हाय. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्ते. तुम्ही सर्व कसे आहे? दिवाळी कशी होती? दिवाळी कशी गेली? आपल्याला छान गेली. हॅपी दिवाळी. आपल्याला सर्वांना हॅपी दिवाळी. गावी गेलत का? गावाला नाही गेले. इथेच आता सर्व गडबड आहे ना. 115 जण लाईव्ह आहेत. 112 लाईव्ह आहेत. हाय हाय सर्व बोलतो. हाय. आवाज येतोय का? आवाज सर्वांना आवाज येतोय? गुड न्यूज काय आहे काकू? गुड न्यूज तर आहे. दोन आहे. एकापेक्षा दोन आहेत. तुम्ही कसे आहात काकू? मी ठीक आहे. एकदम मस्त. हो आवाज येतो. थँक्यू. गुड न्यूज सांग. फर्स्ट गुड न्यूज सांग त्यांना. फर्स्ट गुड न्यूज आहे ना. माझा मुलगा सांगेल तुम्हाला. पप्पू. तू सांग ना. मला काय सांगते? पप्पू सांगेल. तो चांगला बोलतो. फर्स्ट गुड न्यूज ही आहे. ही माझ्या ताईच्या पत्रिका आहे. आता सांग. ते आता 12 नोव्हेंबरला लग्न आहे तिचं. आणि हे तुम्हाला पत्रिका. आता हे आम्ही नावं ब्लँक सोडली. आता तुमचे जे नाव आहे ते आम्ही समजा तुमचं नाव इथे लिहिले आणि हे पत्रिका तुम्हाला देतोय. ह्याचे आतले जे काय आज जे काय आहे त्याचं स्नॅपशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर मी पाठवेल. म्हणजे त्याचं टायमिंग वगैरे काय आहे ते? टोटल जे काही पूर्ण फोटो तुम्हाला मी व्हॉट्सअपवर पाठवेल. डेट लक्षात ठेवा. 12 नोव्हेंबर संडे आहे. ही फर्स्ट गुड न्यूज होती. आणि सेकंड गुड न्यूज काय असेल? सेकंड गुड न्यूज काय असेल? मस्त तुमच्या मनासारखं झालेलं आहे. कारण तुमची पण इच्छा होती ना. उद्या 1:30 वाजता झी मराठीवर आम्ही सारे खवय्ये या शोवर मम्मीचं बघा. मम्मीने काय काय रेसिपी बनवले? 3 रेसिपी बनवले. 2 रेसिपी. तीन रेसिपी बनवले. आणि तुम्हाला एक क्वेश्चन पडला असेल. आम्ही सारे खवय्ये मध्ये लास्टला जर तुम्ही बघत असाल तर तिकडे गिफ्ट देतात बघा कधी पण लास्ट मध्ये. आणि मला पण वाटलेलं की ह्या गिफ्ट मध्ये काय असतं. तर हा गिफ्ट आहे बघा. आम्ही अजून पण खोलला नाही. आम्ही अजून खोललेलं नाही. म्हटलं तुमच्याशिवाय मी खोलणार नाही. आम्हाला पण वाटायचं की ते काय गिफ्ट देतात. म्हणजे गिफ्ट काय असतं ऍक्च्युली. आपण हे लाईव्ह मध्ये बघूया की काय असतं खोल. आणि तुमचे सर्व कमेंटचे रिप्लाय मी या बॉक्सच्या नंतर सर्व देईल. काय असेल याच्यात सांगा तुम्ही. गॅस करा. खोलायच्या अगोदर काय असेल सांगा जरा. आम्ही अजून खोललेलं नाहीये. हे स्क्वेअर रेक्टेंगल बॉक्स आहे. तुम्ही सांगा काय असेल याच्यात. कमेंट वर लिहा. मी वाचतो. गिफ्ट घेताना आणि आता गिफ्ट फोडताना एवढा आनंद होतो ना. तुमचे जेवढे कमेंट्स आहे आम्ही ह्या गिफ्ट अनरॅपिंग केल्यानंतर तुमचे सर्व कमेंट्स काय असेल या गिफ्ट मध्ये? कप, ग्लास, कप सेट, गणपती मूर्ती, किचन, टीव्हीवर आल्याबद्दल, कॉफी मग, जार्स, किचन ॲक्सेसरीज, खलबत्ता, गणपती, कॉफी मग, कप सेट. म्हणजे 3-4 आन्सर आहे ते रिपीटिंग आन्सर आहे. चला आपण बघूया काय आहे. आम्हाला पण बघायचं होतं किती दिवस ठेवले आम्ही घरी. थोडीशी भीती वाटत होती मला तिकडे जायला. आता बघा ह्याच्यात नंतर खुश झाले तिकडे घेऊन जाऊन. आता ह्याच्यात 2 बॉक्स आहेत बघा. आता या 2 बॉक्स मध्ये काय असतील बघा. आता गॅस करा ह्याच्यात काय असेल आणि ह्याच्यात काय असतील. हे कवर साईडला ठेवतो. हे बघा या 2 मध्ये काय असतील आता. कप, ग्लास, बाउल्स, मग,
गणपती बघूया आता बाप्पा कोणाचं खरं ठरतं ते. ग्लास मग ज्यांना खरं ठरेल त्यांना देशील हा देणार, इथूनच देणार मी. कॉफी मग मसाला कसला मसाला कोकणी मसाला. एक तू कर एक ताईला बोलायचं एक मी बोलतो खाली पाडून घ्या कपच आहे याच्यात. हे बॉक्स खाली आम्ही सारी खवय्ये झी मराठी तुझा चाय बनवणार. आता याच्यामध्ये तुम्हाला मस्त पैकी चहा बनवून देते. आता हे साईडला ठेवतो. एक गिफ्ट जरी कप असले ना तरी म्हणजे आपल्यासारख्या म्हणजे साध्या माणसांना जे किती मोठं मोठं गिफ्ट झालं ते. ऍक्च्युली ते गिफ्ट पेक्षा जास्त इम्पॉर्टन्स आम्हाला काय वाटलं की तिकडे आम्हाला जायला अपॉर्च्युनिटी भेटली. अँड स्पेशल थँक्यू एका पर्सन साठी. तुमचे कमेंट्स वाचतो जरा. नाही उघडून झाला कॅमेरा मोबाईल नव्हता त्याच्यात. झी मराठी आहे हा. आणि उद्या 1:30 वाजता 1:30 ते 2 झी मराठीवर यांचा शो बघा. आम्ही सारे खवय्यामध्ये हे असतील. म्हणजे तिथे गेलेली मी रेसिपी बनवली ना ते सर्व उद्या दाखवणार आहेत. उद्या दुपारी 1:30 वाजता. आणि ते लिस्ट कुठे लिस्ट सर्व फॅमिली बघते तुम्हाला. सर्व मग माझी फॅमिली बघणारच ना मला. खूप आनंद होतोय मला. एवढा आनंद भरपूर भरपूर भरपूरच म्हणजे हे वर्ष माझं एवढं म्हणजे एवढं खुशीचं गेलंय ना. जशी मी युट्यूबवर गेली ना तो म्हणजे एकदम माझा आनंदाचे दिवसच येत येत गेले सारखे. रिपीट संडेला आहे. संडे उद्या काय दाखवणार 29 ऑक्टोबर संडेला रिपीट टेलिकास्ट आहे. 9:30 ना सकाळी मॉर्निंग 9:30. काकी तुम्ही खूप छान दिसताय. तुम्ही फ्रीज घेतला नाही ना तो जुना फ्रीज तो आहे. फ्रीज घरातलाच आहे आमचा. काका कुठे आहेत? काका 9:30 वाजता येतील कामावरून. काकू तुमचा एक्सपिरियन्स सांगा तिकडचा कुठचा. काँग्रेस आंटी तिकडे गेलेलो ना आम्ही सारे खवय्ये. हा हा आम्ही सारे खवय्याचा एक्सपिरियन्स. दिल कुठे आहे? दिल समोर झोपली आहे. हाऊ आर यू? कशी आहे ती? मी मस्त एकदम मजेत आहे. हसत असते फक्त. त्याचं नाम कुठे अहो ताई बोलवलेलं? तुमच्या लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्ते मी दादा बोलतोय. दादा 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 बोलतोय. दिल कोण आहे? दिल आमची कॅट आहे. कॅट दाखवत होती उठल्यावर दाखवेल. आता तिला झोपू द्या. 1 तास अगोदर झोपले ती. लग्नाला बोलवा म्हणून तुम्हाला इन्व्हिटेशन दिली आहे. म्हणूनच आम्ही live आले लग्नाचं तुमच्या समोर. जे स्नॅपशॉट आहे लग्नाची पत्रिकाचा जो फोटो आहे तो आमच्या व्हॉट्सअपवर भेटेल. व्हॉट्सअप नंबर नोट डाऊन करू शकता 8070092290 आणि याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली पण भेटेल तुम्हाला. आम्ही एक काम करतो ज्यांच्याकडे आता व्हॉट्सअप नंबर आहे आमचा त्यांनी आता आम्हाला कॉल करू शकता. व्हिडिओ कॉल करा मग माहिती पडेल हा मम्मीचाच आहे तो. कोणाला व्हिडिओ कॉल करायचा असेल तर करा व्हिडिओ कॉल आता व्हॉट्सअपवर. एक मिनिट तू हे वाच कमेंट वाच. नंबर बोला 8070092290 व्हॉट्सअप नंबर. कुठे राहता? विक्रोलीला. व्हिडिओ कॉल व्हॉइस कॉल नका करू व्हिडिओ कॉल करा. 807000. श्वेता दाखव हा आमचा फर्स्ट व्हिडिओ कॉल आलाय बघा. हे बोल. नमस्ते. कट झाला. दुसरा कोणीतरी कॉल करा व्हिडिओ कॉल. काकू तुम्ही कुठे राहता? आम्ही विक्रोलीला राहतो. मुंबई विक्रोली. आंटी आप बहुत अच्छे हो. आपसे काफी कुछ सीखने को मिलता है. काकी मी पण रत्नागिरीचे आहे. परत अशी अपॉर्च्युनिटी भेटणार नाही व्हिडिओ कॉल करायची. आम्हाला व्हिडिओ कॉल नका करू दोघांना. शुभांगी
होते. जाऊ द्या व्हिडिओ कॉल. दोन कॉल आले. तिथे तिसरा. दाखव ना. आता मी बंद करतोय, खूप सारे व्हिडिओ कॉल यायला लागले लगेच. झालं नाही अजून. मसाला बॉक्स. लग्न झालं का विचारतात. लग्न झालं नाही, लग्न 12 नोव्हेंबरला आहे. हा. म्हणून तर मी तुम्हाला सांगण्यासाठी आज स्पेशल टाइम काढून मी इथे बसली आहे. पत्रिकांचे आता आले असतील. अच्छा, जे न्यू आले त्यांना दाखवतोय बघा, ही लग्नाची पत्रिका आहे. याचं जे आतमधला जे फोटो आहे ते मी तुम्हाला व्हॉट्सअप वर सांगेन, आणि व्हॉट्सअपचा नंबर तुम्ही नोट डाऊन करा परत. 80 टायमिंग सर्व ऍड्रेस सकट सर्व तुम्हाला मी व्हॉट्सअप करीन. 80-700-92290. आणि तुम्ही सर्वांनी यायचं माझ्या मुलीला आशीर्वाद द्यायला. हा, जेवढे आहे सर्वांनी या युट्यूब मध्ये. हॅपी दिवाळी. बिर्याणी दाखव. बिर्याणी दाखवलेली आहे. चिकन बिर्याणी. फिश रेसिपी दाखवा. अजून एक सांगतो, लग्नाच्या नंतर आम्ही ट्राय करू की आम्ही गावी जाऊ रत्नागिरीला, आणि तिकडचे जेवढे ओरिजिनल रेसिपी आहेत चुलीवरचे किंवा नॅचरल जागेवर जसे करतात, म्हणजे असं सेटअप नसतो कधी, तिकडचा आम्ही व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवू. आणि मग मी तुला जेवढं आहे ते सर्व बनवून दाखवतो. हा, सर्व दाखवणार. आणि आता माझ्या आता मुलीला हळद वगैरे लागेल ना, ते हळदीपासून जे आम्ही व्हिडिओ बनवणार ना, ते आम्ही सर्व म्हणजे शुभांगी किर वर्ल्ड वर ते आम्ही सर्व लगेच आम्ही टाकून देणार, छोटे छोटे. परत मम्मीचा नंबर नोट डाऊन करा. 80-700-92290. नवीन नाही फ्रीज. काकू नवीन फ्रीज नाही आहे तो. आम्ही ऍक्च्युली बाहेरच्या रूम मध्ये लाईव्ह आलोय आज, नाही तर आतल्या रूम मध्ये लाईव्ह असतो आम्ही. अजून खूप सारे अनाउन्समेंट मला करायचे तुम्हाला, हे सर्व लिहून ठेवलेत मी एका पेपरवर. लाईव्ह स्ट्रीमिंग करा हल्दी. हा, हल्दी. आणि ते लाईव्ह स्ट्रीमिंग वरून सांगतो, हल्दी आणि लग्नाच्या वेळी जर मला पॉसिबल असेल, हे लोक तर बिझी असणार, मी पण बिझी असेल, पण जर मी टाइम काढून ट्राय करेल की मी युट्यूबवर लाईव्ह टाकायचं सर्व गोष्टी, म्हणजे जे काय फंक्शन घरी होतील आणि जे लग्नाच्या वेळी जेव्हा मंत्र किंवा जेव्हा ऍक्च्युअल लग्न होईल तेव्हा आम्ही ट्राय करेल की तेव्हा तुम्हाला लाईव्ह दाखवेल सर्व गोष्टी. आणि जे फंक्शन्स होतील ना त्याचे व्हिडिओ तुम्हाला शुभांगी कीर वर्ल्ड वर नक्कीच भेटतील. आणि शुभांगी कीरवर फक्त रेसिपी आमच्यामध्ये कशी आहे, म्हणजे लग्नाची पद्धत कशी आहे, हळदीची पद्धत वगैरे ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. ऍक्च्युली आता शुभांगी कीर मध्ये रेसिपी टाकायला खूप डिले होतो आम्हाला, 3 दिवसांनी किंवा एक हफ्त्याने एक पडतो. ऍक्च्युली टाइम ना खूप बिझी असतो आम्ही. 15 नोव्हेंबर पर्यंत ऍक्च्युली आम्ही 15 का 20 नोव्हेंबर पर्यंत बिझीच असणार. हा, मग ते उलट होणार आहे, शुभांगी कीर वर स्लो होणार आहे, शुभांगी कीर वर्ल्ड वर खूप सारे व्हिडिओ जाणार, कारण ब्लॉग जेवढे बनतील ना ते सर्व वर्ल्ड वर जाणार आहेत. कीर वरची रेसिपी आम्ही 20 नोव्हेंबर पासून स्टार्ट करू डेली अपलोड करायला. माझं नाव प्रियांका. ताईचं नाव प्रियांका. माझं नाव ओंकार. काकू तुम्ही मुले खूप गोड आहे. हा, भरपूरच गोड आहे. हा काकी, माझं नाव सांगा ना प्लीज, मी तुमची खूप मोठी फॅन आहे. काय नाव आहे तुमचं? मी सगळी रेसिपी फॉलो करतो. जॅक्लिन. प्लीज प्रोव्हाइड व्हॉट्सअप नंबर अगेन. 80-700-92290. माझं नाव घ्या आरू. आरती नायर. कुठे आहे लग्न? मुंबईमध्येच आहे. पत्रिका सर्वांनी व्हॉट्सअप करा, पत्रिका पूर्ण डिटेल मध्ये तुम्हाला माहिती पत्रिका देणार आहे. युट्यूब वर पण टाकणार आहे, म्हणजे शुभांगी कीर वर पण टाकणार आहे. आता टाकलं ना शुभांगी कीर वर पण. हा, म्हणजे पत्रिका आम्ही टाकणार आहे तिथे, त्याच्यावर म्हणजे पूर्ण ऍड्रेस वगैरे सगळं असणार. आणि इथे जवळ कुठे तुम्ही असाल ना, म्हणजे माझ्या आसपास जर तुम्ही कुठे असाल तर तुम्ही हल्दीला मात्र म्हणजे येऊ शकता, जवळ असाल तर. काय दिलं आम्ही खरंच येऊ लग्नाला, यायचंच आहे सर्वांनी खरं लग्नाला यायचं. माझं हे मुलीचं खरोखरचं लग्न आहे. तुम्ही खरोखरचीच या. खोटं असतं का? खोटं लग्न करायचं, तुम्ही खरोखरच या असं. तुझं नाव? ओमकार. माझं नाव ओमकार. पप्पू बोलतात. लगेच झाले पप्पू बोला. मराठीचं चॅनल प्रमोशन. हा, जेव्हा पण तुम्ही इंडियामध्ये याल तेव्हा या भेटायला. की माझ्या मुलीचं नाव घ्या, तुमच्या रेसिपी ट्राय करते. पल्लवी साल्वी.
काकू तुम्ही रत्नागिरी कुठे? आम्ही रत्नागिरी, माझं माहेर रत्नागिरी सोमेश्वर किरबाग आणि सासर माझं गावखडी, पूर्णगड गावखडी. आमच्याकडे हल्दी 2 दिवस पहिले असेल असं वाटतं. कारण आता हळदीचा दिवस शनिवार येतोय ना, म्हणजे कदाचित आम्ही शुक्रवारी सुद्धा हळदीचा कार्यक्रम ठेवू शकतो. 12 नोव्हेंबर संडे आहे, म्हणजे सर्वांना सुट्टी असेल म्हणूनच आम्ही हा संडे टायमिंग बुक ठेवलाय, कारण सर्वांना यायला भेटेल म्हणून. त्याच्यासाठी आणि आम्ही मग संडे ठरवलाय. हल्दी आमच्या घरी 2 दिवस अगोदर असेल, फ्रायडेला असू शकते, अजून फिक्स नाही. पण अजून फ्रायडेला फिक्स असू नाही झालंय, कारण आदल्या दिवशी हळदी करतात, पण शनिवार असल्यामुळे आहे ना, तर आम्ही शुक्रवारी करणार आहे हळदी. आता इकडे जे जे होतं ते मी तुम्हाला सांगतो की काय काय लिहून ठेवलेलं मी. हा, आता जो उद्या मम्मीचा जो टेलिकास्ट येणार आहे, आम्ही सारे खवय्याचा 1:30 ते 2 पर्यंत आहे, तो उद्या आहे 24 ला. आणि अजून एक रिपीट टेलिकास्ट आहे, तो 29 ऑक्टोबरला आहे, सकाळी 9:30 ते 10 पर्यंत. आणि तो संडे पडतो, म्हणजे उद्या नाही बघायला भेटलं तर तुम्ही संडेला बघू शकता. आम्ही गिफ्ट खोलायचा तो होता ते केलं, व्हॉट्सॲप नंबर शेअर केला तुमच्याबरोबर, पत्रिका अनाउन्समेंट केली. हा, रेसिपी नाही घेणार तेही बोललो की 20 नोव्हेंबर पर्यंत कन्सिस्टन्सी नसेल रेसिपी अपलोडिंगला. व्लॉग वर्ल्ड, हा, शुभांगी कीर वर्ल्ड हा आमचा दुसरा चॅनल आहे, जर तुम्हाला माहित नसेल तर. जेवढे 106 लोक लाईव्ह आहेत, नंतर पण कोण बघतील. शुभांगी कीर वर्ल्ड अजून एक चॅनल आहे मम्मीचा, त्याच्यावर आम्ही व्लॉग जेवढे पडतील, जेवढे व्हिडिओज मी शूट करेल इकडे फंक्शनचे, जेवढे अपलोड केले जातील. दिलला बघायचं नव्हतं. दिलला बघायचं, दिलला तुम्हाला 15 मिनिटानंतर दाखवतो. तिची जरा झोप होऊ द्या, मग तुम्हाला दाखवतो. ताई तुझ्यासारखी सीस हवी, मग घेऊन जावं हिला. आता दिली दुसऱ्याकडे, आता ती जाणार 12 नोव्हेंबर नंतर. आता ती दुसरीकडे जाणार. म्हणून तुम्ही सर्वांनी लग्नाला या. हा, लग्नांना ज्यांना अटेंड करायला नाही भेटेल, मी ट्राय करू शकतो, गॅरंटी नाही देणार की मी तिकडे बिझी असलो तर नाही करू शकत. ट्राय करेन की तिकडे लाईव्ह जायला, युट्यूब साठी लाईव्ह जाईल मी, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल तिकडे दिसेल की काय होतं. ते दादा हाय बोलते. हा, हाय काकी तांदळाची बोरं. आता मी तुमचे सर्व कमेंट्स वाचतो, आता तुम्हाला जेवढे कमेंट्स करायचे तेवढे करा. काकी तांदळाची बोरं दाखवा प्लीज. चालेल. आता जेवढे तुम्हाला क्वेश्चन्स असतील विचारा मला. माझ्या आईला शुभांगी काकूचे बोलण्याची पद्धत आणि डिटेलमध्ये रेसिपी सांगण्याची पद्धत खूप आवडते. माझ्या आईचं नाव घ्या. 1 मिनिट. शुभलक्ष्मी आंदुलेकर. आईचं नाव कसं घ्यायचं? हो, आईच बोलते. पूनम नमस्ते, फ्रॉम नमस्ते आई. गुजरात. काकू मला भेटायचं आहे तुम्हाला, म्हणून तर लग्नाला बोलवतोय. भेटायला व्हॉट्सअप या. नंबर नोट करा, ऍड्रेस देईल तुम्हाला, लग्नाच्या वेळी या. मग त्याच्यासाठीच हा आमचा एवढा म्हणजे प्रयत्न चालू आहे मॅरेज ना. प्लस मीटअप दोन्ही एकत्र होईल तिकडे. हा, एकत्र होईल. जर आपण जर स्पेशल भेटायचं म्हटलं ना, तर नवरा नवरी जेव्हा कपडे चेंज करायला जातात ना, तेव्हा हा. 1 तासाचा गॅप असतो मध्ये, तेव्हा तुम्ही आहे ना, आपण भेटू शकतो. हा, तुम्हाला म्हणजे स्पेशल आपण भेटू शकतो. नाहीतर असं घाईघाईमध्ये सुद्धा आपण भेटू शकतो, असं काही नाही. आम्ही पण विक्रोळीला राहतो, मग तुम्ही मॅरेजच्या ऍड्रेसवर लगेच येऊ शकता, जवळच आहे. आणि जवळ असला तर हळदीला जरूर या. हा, मी तुम्हाला फोन करत आहात. तुम्ही फोन मी स्विच ऑफ केलाय. शुभांगी कीरचा मम्मीचा जो फोन आहे तो मी स्विच ऑफ केला, कारण खूप सारे त्याचा कॉल यायला लागले. पहिला कॉल करा बोलला, आता कॉल यायला लागले. पण एक दोन कॉल करा. 20-25 कॉल आले तर कसे अटेंड करणार? माझं पण नाव घ्या ना, पद्मिनी. पद्मिनी, नमस्ते. आता नाव घ्यायला नका सांगू, कारण माझ्यापेक्षा मोठे असतील, असं म्हणजे चांगलं नाही वाटत नाव घ्यायला. ताई गॉड ब्लेस यू. दिल्या घरी तू सुखी राहा. ताईला, ती सुखी राहणार. ताई सुखी राहणारच आहे, मस्त आहे. ओमकार आप बहुत लकी हो. हा, भरपूरच लकी आहे, चांगलं चांगलं खायला भेटतंय. लाईव्ह इन वेडिंग. अजून एक तुम्हाला दाखवतो, एक जी रेसिपी बनवलेली आहे, ताई तू तोपर्यंत अटेंड कर. मी जी आता रेसिपी बनवली खूप मस्त आहे, म्हणजे अजूनपर्यंत 400 रेसिपी मधून ही बेस्ट रेसिपी जी बनवली आतापर्यंत, मी आणून दाखवतो. रेसिपी बनवायला, दाखवायला. ओमकार पप्पूचं लग्न कधी आहे बोल? त्याला लय टाइम आहे, खूप तो time आहे. त्याचं काय नाही, तो एवढ्यात नाही बोलतो. एवढ्यात तो नाही बोलतो करणार. 4-5 वर्षानंतर. 4-5 कुठे, अजून 10 वर्ष आहे. ती रेसिपी भेटतच नाही, ऍक्च्युली संपली आहे वाटतं. रेसिपी बघायला गेलेलो, ते आम्ही खाऊन टाकली वाटतं सर्व. नाही, ते बाजूचे मुलं आले होते ना, Good news त्यांना मी परत वाटून मिळाली. टाकलं. हे Okay. लोकं खात नाही. मॅरेज स्पेशल रेसिपी दाखवा का? मॅरेज स्पेशल रेसिपी म्हणजे आता ते लग्नाचं ताट आहे, ते तुम्ही बघा काय असेल. गुड न्यूज परत सांग. गुड न्यूज परत सांगतो. एक क्वेश्चन आला की व्हॉट इज ऍक्च्युली द गुड न्यूज. गुड न्यूज काय? फर्स्ट गुड न्यूज,
ताईचं लग्न आहे 12 नोव्हेंबरला. सेकंड गुड न्यूज, आम्ही जो गिफ्ट आम्हाला जो भेटलेला आम्ही सारे खवय्यामध्ये ते आम्ही लाईव्ह अनरॅप केलंय आणि आम्हाला त्याच्यात एक कप भेटलेले. ती सांग ना उद्या येणार आहेत ते. हा, आणि जे लोक आता लाईव्ह आले त्यांना सांगतो की उद्या 1:30 वाजता झी मराठीवर आम्ही सारे खवय्यामध्ये मम्मीला बघा. जावईचा फोटो दाखवायचा. ओंकार कधी लग्न करणार तुम्ही? आधी ताईच्या लग्नाला या आधी. हा, ताईच्या लग्नाला आणि मग ताईच्या आपण लग्नाला डिस्कशन या. करूया माझ्या लग्नात. क्वेश्चन विचारा, क्वेश्चन मम्मीसाठी. काकी तुम्हीच खूप छान आहात. माझं नाव घ्या प्लीज. कृतिका सावंत. कृतिका सावंत, नमस्ते. इंस्टावर लेटेस्ट पिक अपडेट. हा, हा ते करू. ऍक्च्युली सर्व सोशल नेटवर्किंग वर आम्ही अपडेटेड राहू, पण आता खूप बिझी असल्यामुळे आम्ही नाही अपडेट करत आहे मम्मीचं जेवढे पिक्स आहेत. इंस्टाग्राम, फेसबुक पेज, युट्यूब चॅनल दोन्ही आम्ही 20 नोव्हेंबर नंतर कन्सिस्टन्स राहू त्याच्यात. परत नंबर सांगाल का? 8070092290. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला नंबर आणि सर्व लिंक्स भेटतील आणि सर्व इन्फॉर्मेशन भेटेल. फक्त तुम्ही पर्सनली व्हॉट्सअप करा मम्मीला रिगार्डिंग मॅरेजचं ते पत्रिका, मग आम्ही तुम्हाला त्या खाली पिक्स पाठवू. हा. जावईचं मी पण लग्नात येणार, चालेल ना? हो, सर्वांनी या, चालेल. चालेल ना, नाही ते चालवायचं, येत वेन इज राहायचं. युअर मॅरेज? 12 नोव्हेंबर संडे, 12 नोव्हेंबर आणि रविवार. तुम्ही असं बोलाल ना तर मी काय बोलेल की तुम्ही आलात नाही तर मी माझ्या मुलीचं लग्नच करणार नाही, असं म्हटलं तर तुम्ही यायलाच पाहिजे. आज मी तुमच्यामुळे एवढी पुढे गेले आणि तुमची इच्छा होती मी टीव्हीवर यायला पाहिजे, हा. ते मी म्हणजे तुमची पण इच्छा मी पूर्ण केली आहे. पण तुम्ही सर्वांनी माझ्या मुलीची, एवढी माझी मुलगी आहे बघा, माझ्या मुलीच्या लग्नाला या, जरूर या. आणि आम्ही सारे जे आम्ही जेव्हा पण शूटिंगला जातो ना, तर तुम्हाला त्याचा बिहाइंड द सीन बघायचा असेल, ऍक्च्युली कोणीच अजून टाकलं नसेल आम्ही सारे खवय्याचं बिहाइंड द सीन. मी जेवढं रेकॉर्ड केलं, मी जेवढं पर्सनली बघितलं ना, ते मी तुम्हाला शुभांगी किर वर्ल्ड वर ब्लॉग मध्ये टाकेल की ऍक्च्युली पाठवून बघा कधी शूट होते, है ना. थोडेच व्हिडिओ काढले, जास्त नाही काढले. ते पण कधी उद्या नाही आम्ही करणार, म्हणजे उद्या त्यांचा प्रोग्राम येणार आहे, त्याच्यानंतर आम्ही ते सर्व आम्ही शूट केलेलं ते त्याच्यानंतर टाकणार आहे. हॉल मोठा आहे का? हा, हॉल खूप मोठा आहे. काला पंचाल, बाय काकू. हाय काकू. ताईला कुठे दिली? ताईला वरलीला दिली. वरलीला दिली. नाईस. तुम्हाला काय क्वेश्चन असेल तर विचारा, मग येतोच आम्ही. या, नक्की या. तुमचा व्हिडिओ कोण फिल्म करतात? प्लीज रिप्लाय. आम्ही दोघं. आम्ही हे करतो. दोघं. आमच्या दोघांशिवाय कोण नाही करत. काकू माझं नाव घ्या. स्वप्नाली. स्वप्नाली, नमस्ते. काकू कम्पेअर नाही करू आम्हाला कोणावर. सर्वात बेस्ट आहे ऍक्च्युली युट्यूब मध्ये, सर्व चॅनल बेस्ट आहे. मी पर्सनली बघतो, ताई आणि हे लोक बघतात का माहित नाही, पण सर्व बेस्ट आहेत युट्यूब मध्ये. लाईव्ह शो पेक्षा तरी, टीव्हीवरच्या शो पेक्षा तरी युट्यूब चॅनल बेस्ट असतात. आमचं पर्सनल एक्सपिरियन्स जर तुम्हाला ऐकायचं असेल, आम्ही खूप सारे शूटिंग मध्ये गेलोय आता कुकिंगच्या, पण युट्यूब मध्ये जे व्हिडिओज अपलोड केले जातात, स्वतः जे रेसिपी बनवतात फिमेल या फिर मेल, ते बेटर असतात कम्पेअर टू द शो जे आम्हाला टीव्हीवर बघायला भेटतं. कारण ते डिटेल एक्सप्लेनेशन नसते त्याच्यात इन्ग्रेडियंट्स, जे आम्ही युट्यूबवर सांगतो, मम्मी सांगते किंवा दुसरे चॅनल सांगतात, ते खूप चांगलं असतं. माझं नाव घ्या. साहिल. साहिल. दिल कुठे आहे? दिल झोपली. अजून 10 मिनिटं द्या तिला उठवून. नाही, आता ती हलते फक्त, मग तुम्हाला दाखवते ती. चिकन मसाला रेसिपी बनवा काकू, स्पायसी प्लीज. ते सांगतो 20 नोव्हेंबर नंतर आम्ही ट्राय करू की डायरेक्ट रत्नागिरीला जायला. तिकडे एकदम ओरिजिनल रेसिपी बघायला भेटतात आणि एकदम खूप चांगले असतात ते, विदाउट एनी एक्स्ट्रा थिंग. खूप चांगले असतात. लग्न कुठे आहे? व्हॉट्सअपवर बघा कुठे आहे ते. आम्ही साऱ्या मध्ये डिटेल मध्ये लग्न ताईच्या मॅरेज व्हिडिओ युट्यूबवर टाका. हो, ताईचा जेवढा मॅरेजचा जो व्हिडिओ असेल तो स्पेशली युट्यूबवर पण जाईल. स्पेशल युट्यूब साठी पण एक वेगळा व्हिडिओ बनला जाईल. मावशी खूप गोड आहे. ताईचे मी काय हाय ताई. लग्न लग्न कुठे आहे? लग्न दादरला आहे. नमस्कार काकू, मी तुमच्याकडून प्रॉपर उकडीचे मोदक बनवायला शिकले.
थँक्यू. प्लीज हाऊस टूर करा ना. हा, हाऊस टूर पण रिनोव्हेशन नंतर आम्ही लगेच करू. आता तुम्हाला पाठी दिसतच असेल आमचा हॉल कसा आहे. हा फ्रीज आमच्या हॉलमध्ये ऍक्च्युली अजून रिनोव्हेशन करायचं आहे म्हणून नाही टाकत आहे. दादरचा ऍड्रेस तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटेल. हल्दीला चिकन खायला येऊ तुमच्याकडे. हल्दी कोणत्या दिवशी आहे? ते हल्दी जेव्हा आमच्याकडे हल्दी उतरतात ना तेव्हा ते आपल्या म्हणजे आपण चिकन वगैरे बनवतो तो बुधवार दिवस येतोय तर तुम्ही जरूर या. युट्यूब फॅनफेस्टचा इन्व्हिटेशन येतात का तुम्हाला? अजूनपर्यंत नाही आला आम्हाला. युट्यूब फॅनफेस्ट आलाय का? एकदा आलेला. लग्नात तिला कुकिंग करायला बोलते. शुभांगी किरी मीटअप ठेवा. आम्ही Meetup? मीटअप तर आम्ही गॅरंटी ठेवणार आहे. मुंबईला पण ठेवू आणि पुण्याला पण ठेवू आणि तुम्ही जिकडे बोलवाल तिकडे पण ठेवू. ऑर्गनाईज करू आम्ही स्वतः आणि मग तुम्हाला बोलवू तिकडे. हॅपी दिवाळी. खूप आवडतं. आणि मी काय मी दुबईला जाते. काकू मी दुबईला राहते. प्लीज व्हिडिओ टाका मॅरेजचा. हो ते टाक. काकू हा, जेवढे आउट ऑफ इंडिया राहतात किंवा आउट ऑफ मुंबई राहतात ज्यांना अटेंड करायला नाही भेटणार आम्ही स्पेशल व्हिडिओ जो ऍक्च्युली जे व्हिडिओ शूटिंग करणार आहे त्यांचा पण व्हिडिओ आम्ही युट्यूबवर टाकू. मी पण ट्राय करेल की मी पर्सनली कोणाचा सर्वांचा व्हिडिओ आणि शूट मी करू. सर्व म्हणजे माझ्या पद्धतीने सायलेंट पिलर काकांना माझा video नमस्कार करते. कळवा. नाही काका पण आता कामावर आहेत. काका पण बोलतात पण जास्त नाही बोलत. ताई सारखी गपचूप असतात. 87 लाईव्ह. आता जेवढे जण लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज लाईक करा या व्हिडिओला. 55 लाईक्स आहेत. जेवढ्याने अजून लाईक नाही केलं या व्हिडिओला लाईक करा. वाढले. अजून काही क्वेश्चन आहे तुम्हाला? दुबईला या प्लीज. येऊ कधीतरी येऊ दुबईला येऊ. सर्वात फॉरेनला पण येऊ कधी. आणि ज्यांचे कमेंट्स आम्ही वाचू नाही शकत त्यांनी परत कमेंट टाका. ऍक्च्युली ते कमेंट्स खूप वरती फास्ट कधी जातात कधी स्लो होतात. व्हॉट्सअप नंबर 8070092290. हो ग्रीन स्क्रीन यूज केली आम्ही. करा ना बोलताय. काकी तुम्ही पहिले जुहूला राहत होतात का? नाही. आम्ही विक्रोली सोडून कधी गेलोच नाही. गेलोच नाही कुठे. नाही विक्रोलीमध्येच आम्ही राहतो. मुंबईला मीरा रोड मध्ये या प्लीज. मीरा रोडला आलेलो आम्ही. काकी माझे नाव घ्या ना. तृप्ती चव्हाण. हा, ज्यांना आपापलं नाव घ्यायचं त्यांनी नाव कमेंट करा. वन क्वेश्चन सॉरी आय डोंट नो सो मच मराठी सो प्लीज ट्रान्सलेट हाऊ टू मेक परफेक्ट थिक करी फॉर एनी करी. माय करी ऑलवेज व्हेरी लूज. आपण जी काय बोलतो करी त्यांची ना माझे नाव घ्या उज्ज्वला उबाले. बोलते करू म्हणून. करू उज्ज्वला उबाले. नमस्ते. आणि करीची जी क्वेरी आहे आम्ही त्याच्यासाठी पर्सनली एक व्हिडिओ बनवू. फुटेज क्वालिटी अजून वाढवा. आम्ही ऍक्च्युली आता ह्याच्यानंतर कॅमेराज आम्ही चेंज करू. पुण्याला या कधीतरी. हो पुण्याला पण येऊ. मुंबई नंतर सेकंड मीटअप आमचं पुण्यालाच होईल. फिरायला आम्ही भेटू सगळे तुम्हाला. माझं नाव घ्या. तुमचं नाव गेलं वरती. प्लीज तुम्ही एक मीटअप अरेंज करा काकूंचा. हो. स्वीट डिश काय आहे लग्नामध्ये? ते टॉप सिक्रेट आहे. माझं नाव घ्या ताई. हॅपी दिवाळी का. स्वीट डिश. माझं नाव घ्या श्रद्धा मेजारी. नमस्ते. प्लीज नाव घ्या आमचं. ध्यानेश आणि भावना. नमस्ते. मला तर चिकन हवं. हळदी ज्या टायमाला हळदी काढतात ना आमच्याकडे हळदी उतरतात त्या टायमाला चिकन बनवतात. त्या दिवशी तुम्ही जरूर या. तू बनवशील काय? मी स्वतः बनवणार आहे कोकणी चिकन. हा मम्मी चिकन चांगलं. मम्मीची रेसिपी चांगली असतात. लग्नाची खरेदी झाली का? लग्नाची खरेदी झाली. लग्नाची शॉपिंग वगैरे सगळी त्याच्यामुळेच म्हणजे मला युट्यूबवर रेसिपी नाही बनवून टाकता आले. लग्नाची खरेदी कधी थांबतच नाही. लग्नाची खरेदी चालूच असते. मला कधी थांबवावी लागते ती. हॅपी दिवाळी टू यू ऑल. हॅपी दिवाळी टू ऑल. दिलला प्लीज मला बघायचं आहे. दिलला दाखवते. अजून 5 मिनिटं. तुम्ही कोकणी आहे का? कारण हो आम्ही कोकणी आहे. तुम्ही माझ्या सासू बनतील का?
काकू तुम्ही Sorry. बदलू नका अशा- काकू तुम्ही कधी बदलू नका, अशाच निरागस आणि प्रेमळ राहा, तुम्ही माझे प्रेरणास्थान आहात. हो आम्ही पण ते मी सांगतो. अशीच राहणार शेवटपर्यंत माझं आणि पण नाव मला घ्या काकू. कोणी बदलू शकत नाही. साईनाथ. साईनाथ नमस्ते. तुम्ही आता राजकोटला तुम्ही माझ्यापेक्षा मोठे असाल तर मी तुमचं नाव घेते त्याच्याबद्दल सॉरी. आणि हे आम्ही काय प्रमोशन करत नाही कोणाचं. हे असंच आमचं फ्रीज म्हणून. ते आम्ही कसं जरा जागा केली आता लग्नासाठी अनिकेत. आहे ना. अनिकेत. अनिकेत नमस्ते. माझ्या हजबंडला पहिल्यांदा तुमची बिर्याणी पाहून बनवली, त्यांना खूप आवडली. थँक्यू. स्वप्नील गोलेकर. प्लीज से हाय टू वेदांती अँड वरदान. वेदांती वरदान हा. नमस्ते. कोणकोणते सबस्क्रायबर्स बोलत होते की त्यांच्या मुलांचे पण नाव घ्यायचे असेल, सांगा तुमच्या मुलांचे जर नाव घ्यायचे असतील तर. माझं नाव घ्या मोहिनी. मोहिनी नमस्ते. ऍक्च्युली सर्व 92 ऑनलाईन आणि जेवढे पण पहिले ऑनलाईन होते त्यांना थँक्यू, कारण तुम्ही ऑनलाईन आलात. कॉंग्रॅच्युलेशन प्रियांका. सायली असं नाव घ्या. सायली नमस्ते. काकी मी तुम्हाला गिफ्ट सेंड करणार. काय गिफ्ट सेंड नका करू. एवढं प्रेमाने माझ्याशी म्हणजे असे चांगले राहा तुम्ही, बोला वगैरे. कधी लाईव्ह आली तर तुम्ही या समोर. व्हॉट्सअप मला नंबर. भरपूर काही देवानी दिलंय. मला मस्तपैकी 2 मुलं दिली आहेत. अजून तुम्ही सगळी एवढी माझी फॅमिली आहे. माझ्या मुलाचं नाव घ्या हिरेन अंकित. हिरेन अंकित नमस्ते. खूप छान वाटतं की हा रेसिपी शो फक्त मोठे माणसंच नाही तर छोटे मुलं पण हे करतात. छोटे मुलं पर्सनली कॉल पण करतात की मला कॉल करतात, हॅलो मला काकींशी बोलायचं आहे. मुलं कोण? मनीष मी लहान आहे. हाय बोला. हाय. काकू बेक डिशेस अपलोड 20 नोव्हेंबर नंतर ऑलमोस्ट सर्व रेसिपी बॅक टू बॅक येतील तुम्हाला. बेकिंग पासून ते आम्ही ट्राय करू की सर्व इंडियाच्या आउट ऑफ इंडिया पण टाकू. मी एक्साइटेड फॉर टुमॉरोज एपिसोड. आणि हा स्पेशल थँक्यू तुम्हाला. एक्साइटेड फॉर टुमॉरोज एपिसोड. प्रज्ञा पंडित. उद्या जे झालं त्या शूटिंगसाठी थँक्यू तुम्हाला. रुक्मिणी आणि रेश्मा. रुक्मिणी रेश्मा नमस्ते. लग्न किती तारखेला आहे? 12 नोव्हेंबर. 12 नोव्हेंबर संडे दादर. पावभाजीसाठी कोणता मसाला बेस्ट आहे? पावभाजीसाठी घरी मसाला दाखवला ना तू? हा घरी मसाला मी दाखवले. खडा मसाला मध्येच मी अशी दाखवलाय. काही आणि कंपल्शन तो पावभाजीचाच मसाला आहे. असं काही कंपल्शन नाही की तुम्ही बाहेरच आणलं पाहिजे काही गोष्टी. आमच्या घरी तर काय बाहेरचं जास्त लागतच नाही. सर्व घरीच आमच्यासाठी मसाले बनतात. बाकी उद्याच्या एपिसोड साठी वेट नाही होत आहे. तुम्हाला टीव्हीवर बघायचं आहे. आमच्या हातात असं तर आम्ही कधी हा, दिलेलं मला- नाही. मला आम्ही वाटत आता होतं की लावला. मी तुम्हाला येऊन मी कधी सांगते आणि ते गिफ्ट काय दिलंय ते कधी बघते असं झालं हो होतं या लाईव्ह मला. सेशन साठीच आम्ही तो गिफ्ट अजून अनरॅप नाही केलेला. आम्हाला पण नाही माहिती होतं की आतमध्ये काय आहे. काय आहे ते. रेशमा शिल्पा नमस्कार. हाय तुम्ही रत्नागिरी मधून आहे. गोवा आहे का? नाही आम्ही रत्नागिरीमध्ये राहतो. आमच्या रत्नागिरीच्या उद्या पुढे गोवा. 1:30 पक्का. हा शिल्पा आणि श्रेया नाव घ्या. शिल्पा श्रेया नमस्ते. आता आमची दिल उठली, तुम्हाला दिल आणून दाखवतो. नाही झोपली परत ती, राहू दे आता. वेस्टर्न रेसिपी करणार का? वेस्टर्न काय सर्व इटालियन स्पॅनिश कॉन्टिनेंटल सगळं. सर्व रेसिपी करू आम्ही घरी ट्राय. आता आपले किती रेसिपी झाले? 400च्या वरती. आता 400च्या काकू माझं नाव घ्या वरती आहे. शालिनी आणि पद्मा. शालिनी पद्मा नमस्ते. आणि जेवढे पण लोकांनी व्हॉट्सअप वर मम्मीला ऍड नाही केलं त्यांना ऍड करा. व्हॉट्सअपचा नंबर घ्या 8070092290. तुमच्या रेसिपी फार आवडतात. माझ्या मुला 11 डिसेंबर बघा माझी 11 डिसेंबरला लग्न आहे. मराठी मुली आहे ही बघा झोपली रत्नागिरीच्या. आहे. दिल आता झोपली आहे बघा. आमची दिल बघा ही बघा. उठली आली इकडे आणि परत झोपली बघा. ही बघा झोपली. बघा जांभा काढते. ते बघ लाईव्ह तुला बघतात बघ किती लोक बघते, बघ बाबू बघ बघ तुला किती बघतात. तुला दिसतंय का तिकडे कोण मांजर आहे का अजून? लाईव्ह पत्रिकेमध्ये नाव दिलंय छोटी फॅमिली. हा पत्रिकामध्ये निमंत्रक दिल. निमंत्रक म्हणून जे असतात त्याच्यामध्ये दिलचं पण नाव आम्ही दिलंय. ही माझी छोटी फॅमिली मध्ये निमंत्रक दिल असं नाव दिलंय माझ्या दिलचा. आणि माझ्या घरामध्ये दिल आली ना तसं माझं घर आहे ना एकदम म्हणजे बदलूनच गेलेलं आहे. जिकडे बसेल ती जागा बदली होते.
दाखव हे. अशी दिल आहे माझी. आम्ही 8 वाजता लाईव्ह आलो आणि आता मम्मीचा नंबर मी थोड्या टायमासाठी स्विच ऑफ केला जोपर्यंत लाईव्ह आहे. तुम्ही त्याच्यावर व्हॉट्सअप पाठवा, तुमचं नाव नंबर आणि ऍड मी एसके पाठवा. दिल बघा केवढी आहे. आमची दिल बघा केवढी मोठी झाली हे आता. बघा दिल केवढी झाली. दिल हाय दाखवते. बघ बाबू, हाय कर बाबू, हाय दिल तिकडे कर. बघ. हे बघ हाय कर, हाय. अरे वा वा वा, दिल बघते बघा तुम्हाला. हाय दिल, हाय कर, हाय कर, हाय बाबू. दिल दाखव तिचं. ते दिल दाखव, हे दिल बघा दाखव. केवढी मोठी झाली की ते आता हातात. फर्स्ट व्हिडिओ तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये फर्स्ट हे व्हिडिओ बघा टाकेल, माझ्या दिल. हातात दिल बसायची आहे एवढी. वरती हा दिल बघा तिचा. हे बघा चावते, मला चावणार बघा. फक्त ती, बाकी काय नाही चावत. थांब हे दिल चावते दाखव. व दात नाही अजिबात लावणार. दात हे नाही दिल लावत, बघा फक्त केवढं झालंय. चावते ती. ते दिल आता तुम्ही अर्धा तास इलाय ना, 10 मिनिटं सुद्धा घेऊन राहू शकत नाही. एवढे भारी झाले, वजन झालंय दिलचं माझ्या. आता ठेव तिला, आता जाऊ दे मस्त तिला. आहे दिल बघा. आता त्यांचे कमेंटची रिप्लाय दे. हा. मला तुमची ताई दिल कुठे आहे? हे बघा दिल इकडे हे आहे. बघा इकडे दिल. दिल दिल मला आहे ना मॉम बोलते. मॉम नाही बोलत ती, मामा बोलते ती. नाही, ती मॉम बोलते, बोलते. मॉम बोलते. एकदा मी अशीच आहे ना, बाथरूम मध्ये गेली होती आणि ती बाहेर आली, तिला पण जायचं होतं. ती एकदाच बोलली पटकन मॉम मॉम म्हटलं, आणि ती साईडला येऊन बसली, म्हणजे तिला पण जायचं होतं. तर मी पटकन दरवाजा खोललो, म्हणजे दिल यायचं आहे का तुला, यायचं आहे का. मग मी लगेच बाहेर आली, दरवाजा खोलला आणि तिला आतमध्ये सोडलं. ती पण फक्त मॉम बोलते. अजून आम्ही 5 मिनिटं लाईव्ह आहे. आय लव्ह यू, गेट व्हेरी डिसिप्लिन, व्हेरी नेव्हर ईट फिश वाईल क्लिनिंग. हा, साफ करताना कधी ती मच्छी खात नाही. तिचं खाणं दाखव तुम्हाला, दाखव ते खाणं. तिचं घरचं खाणं बघा काय आहे. आणि ते हे आमची बघा दिल हे खाते. हे काय आहे? हे ह्याचं नाव काय? कॅट फूड. हे कॅट फूड आहे आणि हे घरी तळलेली मच्छी आहे. ज्या कॅट फूड आणलं ना, तेव्हा ती खात नाही होती. मग ते असंच 8-10 दिवस पडून होतं आणि भरपूर एवढं मोठं पॅकेट मागवलेलं 600 रुपयाचं. ते खात नाही होती. मग आम्हाला खूप म्हणजे वाईट वाटलं. तर माझा मुलगा म्हणतो, त्याने कुठे बाहेर दिल सारखीची एक बघितलेली कॅट, म्हणाले मी तिला घेऊन जातो, असा बोलला फक्त. तर तिने दुसऱ्या दिवशीपासून आहे ना, तिने खायची सुरुवातच केली. आता ती मच्छी कमी खाते आणि ते जास्त खाते. दोन्ही खाते ती. म्हणजे आता दोन्ही खाते. संपायला पण आलं. प्रीती थर्ड नाव घे. प्रीती थर्ड, नमस्ते. तुम कसं मॅनेज करतात दिलला? तुम्ही कसं मॅनेज करता? तिला काय मॅनेज तिला मॅनेज करायची गरज नाही. ती आपल्या आपण सगळं करतो. पॅट एनिमल्स खूप चांगले असतात. आमचा एक्सपिरियन्स आहे का की कोणताही पॅट एनिमल्स घरी खूप चांगला असतो आणि खूप छान, म्हणजे आम्हाला चांगलं वाटतं त्यांच्यावर खेळायला. मी येणार लग्नाला, हो या. नक्की या. एवढे व्हॉट्सअप हँडल कसे करता तुम्ही? आता माझे पर्सनली जर मेसेज आले तर 5, 6, 8, 12 लोक मेसेज करतील. ताईला किती मेसेज करतील? 5, 6 मेसेज करतील. मम्मीला किती मेसेज करतात तुम्हाला माहिती का? 150-200 टायमाला. खूप त्यांना वेळ लागतो, पूर्ण एक दिवस पण लागतो रिप्लाय करायला कधी कधी. आणि शूटिंग आता करत आता आणि सर्व कमेंट करत. द्यायला पण टाइम नाही हो, भेटत. कमेंट द्यायला. आणि हा कमेंट मध्ये जर दिलं असेल तर सॉरी, कारण खूप टाइम लागतो आता कमेंटचे रिप्लाय द्यायला. असं नाही की नाही रिप्लाय देणार, तुम्ही कमेंट करा, आम्ही टाइम करून तुम्हाला रिप्लाय देऊ. माझे नाव घ्या, प्रीती थळे. प्रीती थले, नमस्ते. आणि ती डाएटची पण एक रेसिपी दाखवली उद्याच्या एपिसोड मध्ये. उद्याच्या एपिसोड मध्ये आता ते माहित नाही की ते लोक किती रेसिपी रिलीज करतील, पण आम्ही तिकडे तीन रेसिपी प्रिपेअर केले तिकडे. हा, तिथे म्हणजे मी डाएटची केली आहे ना, किनवाची रेसिपी आहे. किनवा बनवलाय ना, त्या लोकांनी आश्चर्य केलं की हे तुम्ही कसं बनवता. एक बिस्किट कसं बनवलंय बनवलं? आणि एक खोबऱ्याचं रव्या खोबऱ्याचं बिस्किट बनवलंय. आणि पिझ्झा शॉट, जे पुरी शॉट पिझ्झा शॉट जे आम्ही व्हिडिओ रिलीज केलेला ना, तो आम्ही परत तिकडे जाऊन बनवला. पद्मिनी गोलेकर, माय वाईफ नेम प्लीज फॉर मी. पद्मिनी गोलेकर. पद्मिनी गोलेकर, नमस्ते. 75 लाईक, 76 लाईक्स. काकू माझे नाव घ्या, वैष्णवी. वैष्णवी, नमस्ते. लग्नात मेन्यू काय आहे? लग्नाचा मेन्यू टॉप सिक्रेट आहे. या तुम्ही तिकडे, म्हणजे तुम्हाला प्लीज कळेल. नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आता खाली नंबर देऊ. तर हे परत आहे का? 8070092290. माझं पण नाव घ्या, मी तुमची मुलीसारखी आहे, प्रिया तेटगुरे. प्रिया गुरे. डिड यू गेट माय मेसेज, स्वाती फ्रॉम USA? एक मिनिट मी चेक करतो. आता मी व्हॉट्सअप जर ऑन करतो. ट्विटरवर नाहीये. आम्ही ट्विटरवर Instagram वर नाही, आहे. इंस्टाग्राम, फेसबुक पेज,
युट्यूबचे 2 चॅनल आहेत बस. अजून काकू डाएट रेसिपी दाखवा. हो, आज डाएट वरून अजून एक न्यूज सांगतो. दोघांनी डिसिजन घेतलाय की त्या डाएट वर जाणार आहे. आणि डाएट वर जाणार त्याने डिसिजन घेतलंय की काय सोडणार आहे तुम्ही आज फर्स्ट. दर 1 हफ्त्याने ते एक वस्तू सोडणार. आज त्यांनी भात सोडलाय. नाही आम्ही आज भात बनवला नाही तर बोलला तुम्ही जेवलात काय, तर मी म्हटलं आज भात नाही बनवला, जेवलो नाही, आज चपाती खाऊन बसलोय. तर म्हणे आजपासून तुम्ही भात सोडा. भात बनवला नाही तर खाणार नाही म्हणजे सोडला, भात बनवला तर खायचा. हा, मी बोललो आता मी बिर्याणी बनवतो घरी, मग तुम्ही नका खाऊ. मग ते बोलतात मग नको डाएट. काकू माझे नाव घ्या प्लीज. दीपिका कोतुलकर. दीपिका कोतुलकर. स्नॅपचॅट पण नाही. ऍक्च्युली मग जेवढे सोशल नेटवर्किंग आम्ही वाढू ना तेवढे मॅनेज करायला आम्ही टाइम काढायला लागेल आम्हाला. तेवढे आम्ही वाढू. ट्विटर का आणि स्नॅपचॅट का सर्वांवर येऊ आम्ही. काकू मला वेट वाढवण्यासाठी रेसिपी सांगा. वेट वाढवण्यासाठी आणि वेट कमी करण्यासाठी स्पेशल प्लेलिस्ट बनव. मी प्रियंकाला वरलीला कुठे दिली? वरली नाक्यावरच दिली आहे. वरलीला नाक्यावरच बिल्डिंग आहे त्यांची. रुपाली नाव घ्या. रुपाली नमस्ते. व्हॉट्सअप नंबर परत बोल दादा. दादा तबला व्हॉट्सअप नंबर बोल. फेसबुक पेज पण आहे. फेसबुक वर पण शुभांगी कीर आहे. ऍक्च्युली त्यांचे फ्रेंड्स खूप झालेत आता ऍक्सेप्ट नाही होऊ शकत. लास्ट 3 मिनिट आम्ही लाईव्ह आहे. फेसबुक नंबर. तुमचे व्हिडिओ माझी वाईफ खूप सारे शेअर करते. थँक्यू शेअर केल्याबद्दल. आणि जेवढे माझ्याकडून एक एक्सपेक्टेशन आहे तुमच्याकडे की तुम्ही जे व्हिडिओज बघता ना त्या व्हिडिओजवर लाईक आणि ते व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ते आम्हाला एक हेल्प होते आमच्या चॅनलसाठी. लाईक आणि शेअरचा आम्हाला जास्त रिस्पॉन्स चांगला भेटतो युट्यूब पासून. मी युट्यूबवाल्यांना कॉन्टॅक्ट केला की आम्ही काय करू शकतो असं की ते आमचं चॅनल ग्रो करेल. तर तुम्ही लाईक आणि शेअर करू शकता. कॉंग्रॅच्युलेशन ताई. मी रत्नागिरीची आहे. माझी पण एंगेजमेंट आहे डिसेंबरला. काकी नक्की या आशीर्वाद द्यायला. हो नक्की येऊ. तुमचे पण. पप्पू दादा तू माझा भाव का नाही झालास? कारण मी हिचा भाव झालो. दिस इज ॲशली. उद्याची खूप आतुरतेने वाट बघते आहे. आम्ही पण बघतोय. आम्ही पण बाहेरूनच बघत होतो. आम्हाला गुड नाईट बाय. एवढं लवकर गुड नाईट? किती वाजले? 8:50. माझे नाव घ्या प्रज्वल. नमस्ते. तरी पण एवढे माणसं 110 होते ना लाईव्ह. प्री अनाउन्समेंटच्या पहिले पण तुम्ही एवढे लाईव्ह आला त्यासाठी थँक्यू. काकी माझे नाव घ्या शिंदे. काकू वी लव्ह यू सो मच. 2 मिनिटं फक्त आम्ही लाईव्ह. माझे नाव आम्ही खूप लक्की आहे. आम्हाला खूप खायला भेटतं. खायला भेटतं ते पण त्यांनी मला बरी केली, चांगली केली म्हणून त्यांना आता खायला भेटतं. नो सेंटी कमेंट्स. काकी मी मम्मी पण तुमच्यासारखी फ्रेंडली आहे. हो. आणि अजून एक जेवढे रेसिपी बनवून तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करता. मी पण कधी कधी मम्मीचे व्हॉट्सअप चेक करतो कारण त्यांना मग हात टाईप करायला जमत नाही. तर मग तुमचे रेसिपी पण खूप चांगले असतात आमच्यापेक्षा. ते रेसिपीचे फोटो जे म्हणजे आमचे रेसिपी बघून तुम्ही रेसिपीचे ट्राय करता ते खूप चांगले बनवता तुम्ही. असं मला वाटतं की माझ्यापेक्षा पण तुम्ही मस्त बनवता. आम्ही बघतो की ते फोटोज का पाठवले तुम्ही आणलं का नाही आम्हाला खायला. असं वाटतं. शुभांगी नाव घ्या ना प्लीज. तुझंच नाव घे. माझंच नाव आहे शुभांगी. व्हॉट्सअप नंबर लास्ट टाइम 8070092290 आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये खाली भेटेल. एडिट कशात करता? ॲडोब प्रीमियर, मोझिला फिल्मोरा मध्ये करतो. आणि प्रमोशन नाही करायचं आम्ही कोणाला प्रमोट नाही करत. त्यापेक्षा पण खूप चांगले सॉफ्टवेअर आहेत. लास्ट कमेंट करा 1 मिनिट. नंबर प्लीज. ओमकार पण जेवण बनवतो का? ओमकार पण जेवण बनवतो. मी पण जेवण बनवते. ताई पण जेवण बनवते. मम्मीचं जेवण बनवते. पप्पू पण जेवण बनवतात. सर्व जेवण बनवतात. इफ आय हॅव अ पासपोर्ट प्लीज कम टू कतार. आय विल गिव्ह यू ticket and accommodation where you are. हो आम्ही येऊ. कतारला पण येऊ. दादा मला नंबर सेंड कर. सेंड केलाय. मम्मीचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सवर भेटेल. आणि ह्या व्हिडिओ नंतर आम्ही ट्राय करू. अजून एडिट नाही झालाय तो. शुभांगी कीर वर्ल्ड वर बिहाइंड द सीन ऑफ आम्ही सारे खवय्ये आम्ही ट्राय करू त्याच्यात अपलोड करायला. जेवढे सारे ब्लॉग्स येतील आय थिंक शुभांगी कीर वर्ल्ड आता कन्सिस्टंट राहील ब्लॉग्स मध्ये. आणि रेसिपीज
थोडे थोडे वेळाने अपलोड होईल किंवा अपलोड पण नाही होणार 20 नोव्हेंबर पर्यंत. आणि जे काही विधी असतील ताईला सोडण्यापर्यंत आणि ऑन तिकडे लग्नामध्ये काय होईल ते सर्व आम्ही टाकू तुम्हाला. जेवण झालं का? जेवण झाले का? नाही झालं. नाही झालं आमचं जेवण. जेवण बनवून झालंय, खाऊन नाही झालं अजून. कार्तिके नाव घ्या. कार्तिक आहे. नमस्कार. ताई बिलकुल बोलत नाही, ताई खूप बोलते. ताई ताई बोलते. हा ताई ताई कमी ताई बोलते. खूप- मला वाटलं ही ताई मम्मी काय, मम्मी खूप नाही, बोलते. ताई पण बोलते. मी पण बोलते. बोलते. लास्ट 30 सेकंड्स बस. अजून काय तुला बोलायचंय? नाही, त्यांना बोलायचं असेल तर मी तुमच्यासाठी अजून 2 मिनिटं हो. राहू लग्नाला शकते. या बोल. आम्ही 8 वाजता लाईव्ह आलोय, पण इकडे तयारी मेकअप बिकअप करायला 6:30 वाजून तयारी होते आमची. ते म्हणलं, ताई लिपस्टिक दे, ताई पावडर दे. हा मेकअप तेव्हा बसून. मेकअप म्हणजे फक्त लिपस्टिक आणि पावडरच असतं. मग मी परत आणि त्यांना टॉन्ट माझी करतो. खास माझी म्हणजे ते एकच आहे, मला पावडर पाहिजे, नेहमी पावडर लागते, लिपस्टिक लागते, बाकी काय नाही. असं म्हणजे मला तिला माझं नाहीये. चांगली राहायची माझी पद्धत आहे. मला 2 टाइम जेवण नसलं तरी चालेल, पण माझी राहणीमानी आहे ना, मला एकदम व्यवस्थित पाहिजे. बरं झालं बोलतात लाईव्ह आलात ते. हो तुम्ही आम्ही खूप बोललेलात की लाईव्ह या म्हणून आम्ही आज टाइम काढला. एवढं बिझी असून पण आता लाईव्ह संपल्यानंतर आम्हाला खूप कामं आहेत अजून लग्नांची, पण आम्ही आलो लाईव्ह. कार्तिके नाव. मला पण वाटत होतं मी भरपूर दिवस हो, तुम्हाला आम्ही भेटले नाही. खूप कॉन्टॅक्ट आमचा कमी झालेला की आम्ही येऊच नाही शकलो. रेसिपी पण नाही, ब्लॉग्स पण नाही आणि लाईव्ह सेशन पण नाही. स्टोरी Recipe ला का time नाही बनवत? स्टोरी बनवत पण नाही. त्याच्यामध्ये कसं झालं, दिवसभर असं म्हणजे शॉपिंग करायला जाते, दिवसभराची शॉपिंग असते. असं रोज रोज आता म्हणजे एंगेजमेंट झाल्यापासून सगळी शॉपिंग चालू झाली ना, त्याच्यामुळे कसं टाइमच भेटत नाही. आणि थकून गेल्यानंतर कसं रात्री झोपून जातो आम्ही. काकू त्याच्यामुळे तुम्ही story पण रत्नागिरीच्या हापूस आंब्यासारखे गोड आहात. हो, आम्ही टेस्ट KFC चे पण स्टाईल बनव. KFC काय मॅकडॉनल्ड कोणतं पण आम्ही सोडणार नाही. आम्ही सर्व रेसिपी बनवू. रेसिपी कधी अपलोड करणार? रेसिपी कधी अपलोड करणार नॉट डिसाइडेड. तुम्ही कोणती सिरियल पाहता? मम्मी सिरियल ते आमच्या बरोबर बोलत असतात आणि काही ना काही जेवण बनवत नाही, असतात. सिरियल बघायला म्हणजे असं टाइमच नाही भेटत. Lots of best wishes to your family and channel. You have brought a lot of joy creating in your viewers' lives. Keep it up. ते सध्या पण दिलं आठवड्यातून एकदा लाईव्ह घ्या. आठवड्यातून एकदा लाईव्ह हो नक्की ट्राय करू आम्ही. आठवड्यात. वाव हार्ट ऑन अ कॅट. Yes. हा आमच्या दिलच्या आठवड्यातून लाईव्ह यायचं म्हटल्यावर आता माझी ताई नसणार मग आठवड्यातून. आता तुम्ही म्हणाल 2-3 महिन्यांनी लाईव्ह येणार, तर मी माझ्या बघा, ताईला घेऊनच एक करणार. बिहाइंड द म्हणजे शुभांगी की टीम मधली एक पर्सन बाहेर झालं मग लोड किती वाढणार आहे तुम्ही समजावं. आमची दिल तर काय करत नाही. हा दिल काय आणायला बोललं तरी आणत नाही आमची काय नाही दिल. आणत. काय नाही करत, फक्त झोपून असते. आता तिकडे ती झोपली आहे बघा, साफ करते. साफ करते बघ. तर स्वतःला स्वच्छ ठेवते. म्हणजे माझं जसं आहे आम्ही ना, सारे तसं खवय्ये ती पण नाही पाहत. टीव्ही नाही, मी असे म्हणजे कोणते प्रोग्रामच बघत नाही. मी सर्व पहिले बघायचे. पहिले आम्ही सर्व पहिले बघायचो, खूप बघायचे. पण आता असे कंडिशन्स आणि असे बिझी राहिलो की सर्व आम्हाला नेग्लेक्ट पण नाही, म्हणजे आम्हाला टाइमच नाही भेटत ते बघण्यासाठी. आणि मी पहिली बघायची म्हणजे ते WWF बघायची आणि बातम्या न्यूज वगैरे हा. हे सगळं मी अशी WWF. बघायची. काका- WWF मध्ये ते काका नाही खूप करतात मदत. काका नाही करत मदत. काका खूप मदत, आमच्यापेक्षा जास्त मदत काका करतात. काका तर खूप काम सर्वात करतात जास्त घरात. मदत काका करतात, मग ताई करते, मग सर्वात लिस्ट मदत मी करतो. आम्ही म्हणजे एकमेकांनी असं करतो आई सर्व. मी तुम्हाला बोलली होती की तुम्हाला बघून मला माझ्या आईची आठवण येते, पण माझी आई ऑफ झाली आणि आता बघून ती कधी येईल का परत. असं मनात थोडं सुद्धा असं मनात वाटू देऊ नका की आपली आई जे आपलं जेवण बनवते आपल्यासाठी, आपल्याला जेवण बनवून देते, ती अशी आपली आई समजून, आपली आई ऑफ झाली नाही असं समजून तुम्ही मला बघा. म्हणजे तुम्हाला आहे ना तुमच्या आईची आठवण येत राहीलच असं नाही. आणि शेवटी आई आहे आपली. किती पण विसरण्याचा प्रयत्न केला तरी आई आपली मनातून जात नाही. माझा पण आता तोच म्हणजे प्रकार झालेला आहे. कारण मी जशी 4थी इयत्ता पास होऊन माझ्या आईच्या जवळ असायची ना, ते माझं लग्न होईपर्यंत. आणि आता माझी आई पण ऑफ होऊन मला आता 5 वर्ष झाले, तर मला एवढी आठवण येते ना की म्हणजे मी आता एवढी मोठी असून, माझी मुलं आता एवढी मोठी लग्नाला झाली तरी माझ्या आईची मला आठवण येते. आईची आठवण कधी कोण विसरत नाही.
बस आणि मम्मीची इन्स्पिरेशन वातावरण इकडे एकदम सॅड झालं इकडे. इन्स्पिरेशन विचारले हा मम्मीचं तर एक कमेंट आली, ताई तुमचं इन्स्पिरेशन कोण आहे तुला, म्हणजे मोटिवेशन काय, म्हणजे कुठून तुला असं प्रेरणा भेटली हे सर्व जेवण करण्याची? बनवायची असं आई आई करून आईकडून अशी म्हणजे आईकडून आता जेवण बनवायला म्हणजे सर्वांनाच येतो, पण प्रेरणा म्हणजे असं आता जास्तच म्हणजे उत्साह कसा आला की माझ्या मुलांमुळे आला. म्हणजे मुलं बाहेरचं खात नाही, मी आजारी होते तेव्हा कसं बाहेरून आणून खायचे, ते माझं म्हणजे एकदम डोक्यामध्ये आहे ना, ते म्हणजे वेगळं काहीतरी मी बघत राहायची. कार्तिके नाव घे. कार्तिकी नमस्ते. एक टीम मेंबर बाहेर चालला. विश यू हॅपी मॅरेज लाईफ, स्टे हॅपी, बट आय विल मिस यू दी. आम्ही हा बघा आता किती चान्स भेटेल, आता तिच्या घरी जाऊन पण आम्हाला एक व्हिडिओ ब्लॉग बनवायला भेटेल. मी तिच्या घरी तिच्या पण घरी गेले ना तरी तिकडे पण मी रेसिपी बनवणार हा. आणि तुम्हाला मी टाकणार. रेसिपी नाही, तिचा ब्लॉग ते तिचं ब्लॉग पण घर. तिचा मी पूर्ण ब्लॉगच करून हा आणि टाकणार. आमचं पण घर रिनोव्हेशन नंतर तुम्हाला बघायला भेटेल की आमचं पण घर कसं आहे, हॉल रूम कसा आहे, मिडल रूम कसा आहे, किचन कसं आहे, आणि अजून काय काय आमच्या रूम मध्ये ते पण तुम्हाला रिनोव्हेशन नंतर भेटेल. उद्या लाईव्ह करणार आहे काय ते विचारतात. उद्या लाईव्ह नाही नाही आज लाईव्ह 1:30 ला 1:30 ला आम्ही लाईव्ह नाही करणार आहे. उद्या तुम्ही लाईव्ह 1:30 ला फक्त शो येणार आहे, झी मराठीवर येईल तो. का की तुमच्यापेक्षा बघून खूप पॉझिटिव्हनेस येतो, आम्ही सारे करू शकतो, तुम्ही किती छान आहात. तुला बघून सकारात्मक विचार येतात, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह, एकदम खुश राहतात ते लोक तुला बघून. आम्ही पण मम्मीलाच बघून खुश राहतो. वेल, ऑल द बेस्ट ताई. अजून खूप सारे अचिव्हमेंट अजून बाकी आहेत. ताईचं एज्युकेशन काय आहे? ग्रॅज्युएशन. अजून आम्ही एज्युकेशन अजून सोडलं नाही आहे आम्ही. आमचं दिल दिल बघ इकडे बघ. दिल बाय कर. आमची दिल खूप मस्ती करते खूप. तिला बॉल पाहिजे खेळायला. जा तिला आता झोपू दे. परत झोपली नव्हती ना ती? तुम्ही कधी झोपणार? 10:30 to 11. आता हॉल म्हणजे हा आता आम्ही अडचण वगैरे सगळी काढून ठेवली लग्नासाठी, हळदीला जागा पाहिजे म्हणून आली असं ते बाहेर बसलोय. आणि एकाने कमेंट पण पाठवली आहे की विल यू कम टू कतार, आय विल प्रोव्हाइड यू ऑल द नेसेसरी थिंग्स. आम्ही येऊ, नक्कीच येऊ कतारला. पण तुमचं नाव आम्ही विसरलो की तुमचं नाव काय होतं? वाय इट्स बफरिंग. बफरिंग नाही होतं इकडे, तुमच्याकडे बफरिंग होतं का कोणाकडे? आता होत हे असं काकू ऑपरेशन होऊन डिलिव्हरी झाल्यानंतर कशी काय काळजी, व्हिडिओ करा ना प्लीज. मी एकटीच असते मग काय. हो हो. आणि त्याच्यावरून ह्या कमेंट वरून पण सांगतो तुम्हाला, जे काय मम्मीला खूप काळजी करता येते. एका छोट्या जेव्हा न्यू बॉर्न बेबी असतं त्याची कशी काळजी करायची, त्याची कशी मालिश करायची, हे पण मम्मी मला एकदा ऑफस्क्रीन दाखवलेलं, पण आम्हाला शूट करता नाही आलं ते. आम्हाला जेव्हा टाइम भेटेल, जेव्हा एक ऑपॉर्च्युनिटी भेटेल, आम्ही ते शूट करून तुम्हाला दाखवू. म्हणजे मला असं छोटस एक बाल भेटलं पाहिजे. आपण कसं, तुम्ही किती माणसं राहता घरात? आम्ही 4 माणसं आहेत आता सध्या, 4 माणसं आहेत. लग्नात विचारू नका किती माणसं येतील घरी. येस, खूप बफरिंग होत आहे. व्हिडिओला प्रॉपर लाईट मारा. ऍक्च्युली हा सेटअपच नाही, आम्ही अर्जन्सीमध्ये हे आम्ही बाहेर बसलोय. जेव्हा प्रॉपर सेटअप होईल तेव्हा आम्ही सेटअप पण दाखवू तुम्हाला, आमचा काय सेटअप असतो तो. अजून काही सेटअप नव्हता, टोटल नॅचरलवर अजूनपर्यंत होता. आणि आता गरज वाटते की सेटअप करायची, कॅमेराज वाढवायचे आणि सर्व वाढवायचे. आय थिंक वी शुड एंड दिस सेशन. लास्ट 20 seconds. 20. तुला काय बोलायचं? बफरिंग होत असेल. आय थिंक बफरिंग होते. आणि तुमच्या रिस्पॉन्ससाठी खूप थँक्यू की तुमचा एवढा चांगला रिस्पॉन्स येतोय. ताईचं एज्युकेशन काय आहे? ग्रॅज्युएशन. ग्रीन स्किन कसा यूज करतात? ऍक्च्युली जे काय ट्युटोरियल आहे तो तुम्ही युट्यूबवर सर्च करा, कारण युट्यूबमध्ये जास्त सॉल्युशन्स आहेत तुमच्याकडे, खूप सॉल्युशन्स आहेत. बरं वाटलं तुम्हाला पाहून. हॅलो पूनम प्रजापती. हो, आपल्या घरी आलेले ते आलेले. हा नमस्ते ताई, माझे नाव नाही घेतलात. सुप्रिया सावंत. सुप्रिया अजून हा जाण्याच्या नमस्ते. अगोदर कोणाला कोणाचे नाव घ्यायचे असतील तर त्यांना पाठवा. तुझं एज्युकेशन काय ओंकार? ग्रॅज्युएशन. अजून PhD करायची, टाइम आहे त्याला. त्याला अजून भरपूर हा, शिकायचं मला आहे. खूप आवड आहे शिकायची. ताईला पण आहे. आम्ही कंटिन्यू करू. ताई पण शिकणार आहे पुढे. आता जरा गॅप घेतला 1 वर्षाचा, नंतर आम्ही एज्युकेशन कम्प्लीट करू. खूप शिकायचं अजून. काकू हाय, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन दियन दादा. मला कशाला कॉंग्रॅच्युलेशन? दादा नाही पप्पू. नाही ना, नाव बोला ना ताई. नाही ना. नाही ना. जेवढ्यांचे नाव घ्यायचे प्लीज तुम्ही लिहा, मग परत लास्टला कमेंट देतात
कमेंट वर येतात की आमचं नाव घ्या, मग ते आम्ही कसं नाव घेणार? माय नेम प्लीज कृतिका सावंत. कृतिका सावंत नमस्ते. गुड लक ताई. ताई नमस्ते तो. कविता. कविता नमस्ते. बरोबर. आता आम्ही एंड करू सेशन. सॅटिस्फाईड विथ माय आन्सर. तेजस्विनी नाव घ्या. तेजस्विनी नमस्ते. समीक्षा. समीक्षा नमस्ते. जेवढे फॅमिली मेंबर्स आहेत सर्व एकसाथ नाव टाका, आम्ही सर्वांचे नाव घेऊ. 10, 9, 8. एक हे सांगा परत 2 न्यूज सांगते आणि हा, ह्या व्हिडिओचा जो टायटल होता, प्लीज डोंट एंड फिलिंग सो गुड, वी आर ऑल्सो. हा, जे 2 न्यूज होते गुड न्यूज, आम्ही जे टाकलेले हेडिंग जी टाकली आहे त्याची 2 गुड न्यूज परत रिपीट करतो मी. फर्स्ट गुड न्यूज काय होती की ताईचं लग्न आहे 12 नोव्हेंबरला. सेकंड गुड न्यूज की आम्ही सारे खबाईमध्ये मम्मीला अपॉर्च्युनिटी भेटली तिकडे जाण्याची, आणि ते शो उद्या 1:30 वाजता टेलिकास्ट होणार आहे झी मराठीवर. हे 2 गुड न्यूज होते. रिपीट टेलिकास्ट संडे. रिपीट टेलिकास्ट संडे येणार दुसऱ्या संडेला. ते पण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आम्ही सर्व डिटेल लिहू. मम्मीचा कॉन्टॅक्ट नंबर, हा फोन मम्मीचा आहे, आमचा नाही आहे. माझा वेगळा आहे, ताईचा वेगळा आहे. हा फक्त मम्मीसाठी व्हॉट्सअप मोबाईल आहे. ह्याच्यावर तुम्ही मम्मी व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट करू शकता. हा मम्मी हँडल करतात. आता आम्ही त्यांना शिकवला पण की कसं हँडल करतात ते. व्हॉट्सअप कसं चॅट करतात, व्हॉट्सअपचे रिप्लाय कसे देतात, स्माइली फेस कशी यूज करतात तेही शिकवलं आम्ही. व्हॉट्सअप नंबर 8070092290. आता नाही लागणार कारण वायफाय ऑफ आहे. टेक माय नेम आयशा शेख. आयशा शेख नमस्ते. ओझीची लिंक सेंड करा. टेक माय नेम प्लीज सोनाली पावसकर. सोनाली पाऊसकर. नंबर परत सांगा. आता नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटतो. किती वेळा नंबर सांगितला असेल मी? 12-15. नवीन येतात ना पुढे. 8070092290. श्रावण मध्ये तो व्हिडिओ काकू. झालेला ना, तो खूप छान होता बोलतात. अच्छा, श्रावण मधला तो व्हिडिओ ऍक्च्युली तो ब्लॉग टाईप होता ना. श्रावणामध्ये कोणता video? टेक माय नेम Last दीप्ती खत्री. नाव काय त्यांचं? दीप्ती खत्री. दीप्ती खत्री मी नमस्ते. आत्ताच आले, थँक्स. 80 ओके सॉरी साई गोलप. तुम्हाला नंबर पाहिजे ना? 8070092290. कॉंग्रॅच्युलेशन्स काकी, एक्साइटेड टू सी यू. क्रिसमस रेसिपीज. क्रिसमस काय आता आम्ही सर्व त्योहाराची रेसिपी बनवू. आम्हाला पण सर्व फेस्टिवल सेलिब्रेट करायला आवडतात. खूप सारे. बफरिंग होत आहे आमच्याकडे. बफरिंग नाही होते. बफरिंग होते. केसी बोला. केसी. कॉंग्रॅच्युलेशन टू बोथ ऑफ यू. एन्जॉय वेडिंग. हो, आम्ही खूप एन्जॉय करतो. हा, आणि जे सर्व लोक वेडिंगला येणार आहेत ते लोक पण प्रिपेअर राहा, कारण तिकडे अचानक गाणे वाजतील आणि तुम्हाला तिकडे नाचावं लागेल. हा, हे मेन याच्यासाठी मेन आम्ही अजून एक म्हणजे हा, तुम्हाला आजचा program डान्स काढला. प्रिपेअर करा स्वतःचे स्टेप्स, आणि आय विल प्ले द माझा सॉन्ग. मुलगा आहे ना तिथे उभा राहून माईक वर बोलेल ना, तर सर्वांनी तिथे येऊन डान्स करायचा आहे. आय विल बी अन अँकर. मी तिकडे अँकर असेल त्या शो मध्ये, आणि मी सर्व अटेंड करेल, आणि मी कोणतेही गाणं वाजवेल आणि कोणालाही उचलेल तिकडे, आणि तुम्हाला नाचावं लागेल माझ्याबरोबर. आणि माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी आहे ना हळदीला मी स्वतः गाणी बोलणार आहे. हा, ते पण लग्नाची गाणी. व्हिडिओ शूट मी करेल आणि तुम्हाला म्हणजे प्रॉपरली हळदीला दाखवेल. गाणी बोलतात ना, ते मी स्वतः गाणी बोलणार आहेत माझ्या मुलीच्या लग्नासाठी हळदीला. एंगेजमेंट ब्लॉग, जेवणाचा ब्लॉग, जे काही रिलेटेड टू मॅरेज, एनिथिंग रिलेटेड टू मॅरेज. एंगेजमेंटचा ब्लॉग. एंगेजमेंटचा शुभंगी ब्लॉग world शुभांगी कीर वर्ल्ड वर टाकलाय, त्याची पण लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकू. आय एम एक्साइटेड टू सी यू काकू. स्वप्नील नाव घे. स्वप्नील नमस्ते. हाय काकी, तुम्ही मला जेवण शिकवलात. त्याच्यासाठीच तर आम्हाला पण आम्ही पण कधी कधी समजा जेवण बनवता नाही आलं तर आम्ही पण व्हिडिओज करतोय मोबाईलवर, आणि आम्ही तेच व्हिडिओज बघून करतो. परत डिस्टर्ब नाही करत मम्मीला. मोदक रेसिपी ऍक्च्युली या दिवाळीला आम्हाला अपलोड करता भेटली नाही रेसिपी, कारण बिझी होतो. म्हणजे सर्व दिवाळीची रेसिपी आपली आहे ना, सर्व युट्यूब वर तुम्ही गेलेलीच लग्नाला आहे. नाचत का? तुम्ही नाचायला आलात तर मी नाचेन तुमच्या बरोबर. आता लास्ट 1 मिनिट बस. झाले 59 अं, minutes आम्ही आहे. आम्ही लाईव्ह आलेलो ऍक्च्युली 8 वाजता, पण तयारी 6:30 वाजल्यापासून चालू आहे. शुभांगी जी आपकी बेटी की शादी हो गई क्या? नहीं, 12 नहीं। नवंबर आने वाले 12 नवंबर को संडे को। ये देखो, ये पत्रिका है आपके लिए। आप व्हाट्सएप नंबर ये वीडियो के नीचे है, आप वो व्हाट्सएप नंबर पे हमें मैसेज कीजिए, हम इसका आपको फोटो भेज देंगे। और आप आना शादी में सब. जरूर आने का शादी में. जाता जाता तुम्हाला मम्मीची हिंदी ऐकवतो. मम्मी आता जेवढे कमेंट्स येतील सर्व हिंदीमध्ये बोल.
हाँ क्या हम लोग अभी नाही. हिंदी में बात करेंगे. हिंदीमध्ये मला तिथे बोलायला लावत होते तुमच्यामध्ये असं एक चांगला प्रसंग म्हणजे घडलेला सांगा म्हणून. ते माझ्या तिथे लक्षात नाही आलं की मी लग्न मुंबईला आले आणि मी डॉक्टरकडे माझं कधी डोकं वगैरे दुखलेलं नाही पहिलं. तर इथे आल्यावर मला म्हणजे पाण्यात फरक पडतो ना, तसं मी म्हणजे थोडी आजारी पडली होती, डोकं दुखायला लागलं. मी डॉक्टरकडे गेली. डॉक्टर बोलले खाना खाने के बाद गोळ्या घ्यायच्या. तर मी घरी येऊन आहे ना, मी लगेच गोळ्या घेतल्या. खाना खाने के बाद म्हणजे खाण्याच्या नंतर, जेवल्याच्या नंतर. असं असं होतं त्यांचं बोलणं, असं होतं. पण मला काही कळलं नाही. मी म्हटलं खाना खाने के बाद म्हणजे म्हटलं आता घरी जाऊन गोळ्या घेते. मी गोळ्या घेतल्या आल्याबरोबर. रात्री मिस्टर आले आणि म्हणतात डॉक्टरकडे गेली. म्हटलं गेले. तर डॉक्टर काय बोलले, म्हटलं खाना खाने के बाद गोळ्या घ्यायचे म्हणून. गेले का? तर मी म्हणजे मग घेतले. आता जेव आणि गोळ्या घे म्हटलं. मी गोळ्या घेतले. तर म्हणतात खाना खाने के बाद म्हणजे तू जेवल्याच्या नंतर गोळ्या घ्यायला पाहिजे होते. तर मी पहिलेच घेतल्या. तर मला काय कळतच नाही होतं खाना खाने के हा, बाद. आता मी असं करणार आहे की जेवढे आता अपकमिंग रेसिपी असतील ना, मी मम्मीला ना हिंदीमध्ये बोलायला लावेल. काकांशी सुद्धा बोलायला आवडेल. काका अजून आले नाही. काका अजून आले नाहीत. आम्ही त्याच्यासाठीच वेट करतोय की आले हा नाही. लाईव्ह सेशन एंड व्हायच्या अगोदर जर ते दरवाजासमोरून आले की आम्ही त्यांना लगेच दाखवू. हिंदी समजतो आता. अवेसम हिंदी त्यांना आता खूप समजतं. हिंदी ऍक्च्युली तर समजतं. प्रोनाऊन्सिएशन नाही होतं त्यांनी. 1 तास कसा गेला कळतच खरं. नाही. 1 हो, तास आम्हाला पण झाला. समजलं नाही 1 तास मस्त गेला. एकदम भरपूर ऑसम हिंदी. तुम्ही यांची हिंदी ऐका जरा. व्हिडिओ जेव्हा रेसिपी बनवल ना तेव्हा त्यांची हिंदी ऐका जरा. खूप हसतच बसा. शी लुक्स सो क्यूट while talking in हिंदी. शी लुक्स क्यूट आणि व्हेरी फनी. खूप छान सगळ्या फॅमिली. फनी गॉड व्हिडिओ ब्लेस यू. बनवून टाकतील मग मुलं नाही माझी. हिंदीमध्ये बोल ना त्यांच्याशी. हिंदीमध्ये बोल. हिंदीमध्ये बोल आता. हम अभी हिंदी में बात हिंदी में करेंगे. बात करेंगे. हाँ, जितने भी आपके कमेंट्स हैं हम सारे हिंदी में आंसर देंगे और मॉम भी हिंदी में आंसर देंगे. ब्लूपर्स वीडियो कौन बनवला? ब्लूपर्स हाँ मिस्टेक्स व्हिडिओ ऍक्च्युली मम्मी मिस्टेक करतच नाही. ऍक्च्युली आम्हाला असं बोलू पण नाही शकत की मिस्टेक कर. तिची मिस्टेक खूप कमी होतात. 200 रेसिपी मधून आम्हाला मोजून 7 मिस्टेक्स भेटल्या तिच्या बोलण्यामध्ये. आणि ऍक्च्युली आम्ही काही स्क्रिप्ट बनवत नाही. ऍक्च्युली युट्यूब जेवढं असतं त्यांना स्क्रिप्ट लागतं बोलायच्या अगोदर. शी इज परफॉर्मिंग विदाउट स्क्रिप्ट. कोणती पण व्हिडिओ तिने स्क्रिप्ट नाही केली अजून. काकूंची मस्करी करू नका. हिंदी बोलायला लावू नका त्यांना. अरे वा वा वा. थँक्यू. माझ्यामध्ये एवढं बरोबर बोललात तुम्ही. जेवण काय आहे आज? आज आमच्या घरी मला कमीत कमी 3 भाज्या लागतात. आज कोणती भाजी? कोणती भाजी? वांग्याची भाजी. वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि सिंपल असतात आमच्या घरी. असं काय फॅन्सी नसतं. वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, आणि मिक्स आहे वाटाणा. मिक्स वाटाणे भाजी, राईस, डाळ, चपाती, लोणचं. बस. आणि ते मी मटर बनवून दाखवलेले आहेत ना, म्हणजे फ्रीज मध्ये ठेवायचे. हा. ते मटर आहे ना, त्याची भाजी बनवली ताईने. आता खूप काही कॉन्सेप्ट मनात येतात की आता व्हॉट इज इनसाइड युअर फ्रीज. असं पण तुम्हाला कधी क्वेश्चन पडत असेल की फ्रीजच्या आतमध्ये काय काय असेल शुभांगी गिरीच्या फ्रीजमध्ये. तेही आम्ही तुम्हाला दाखवू. हाऊस टूर दाखवू. आम्ही कुठे बाहेर कुठे शूटिंगला गेलो तेही दाखवू तुम्हाला. आणि ह्या आत्ता उन्हाळ्यामध्ये आहे ना, मी तुम्हाला सर्व म्हणजे अद्रकची पावडर कशी बनवतात, लसूणची पावडर, ते सर्व मी तुम्हाला व्हिडिओ हा, दाखवतो. आणि आम्ही घरी डाईट कसं फॉलो करतो, हेल्थ कसं फॉलो करतो. आम्ही पण खूप काही गोष्टींचं लक्ष घेतो फिट राहण्यासाठी. तेही आम्ही आमचं दाखवू. पर्सनली आम्ही काय यूज करतो, आम्ही सकाळपासून कसं राहतो तेही तुम्हाला दाखवू. आणि मम्मी व्हेज आहे, नॉन व्हेज नाही खात. मम्मी व्हेजिटेरियन आहे आणि आम्ही तिघं नॉन व्हेजिटेरियन. आणि मी तुमच्याकडे कधी आली तर फक्त व्हेजच बनवा. आणि आम्ही नॉन व्हेज नाही ना, आमची काही कंप्लेंट नसते. आम्ही सर्व खातो. सुपर वुमेन. हा, ती सुपर वुमेन आहे. ऍक्च्युली सर्वच वुमेन सुपर वुमेन आहे. मी जेवढ्यांना ऑब्झर्व केलंय मल्टी टॅलेंटेड वुमेन्स असं सर्व. आता माझे जावई पण बघत असतील तिथून. मला फोनवर बोलायचं आहे. मी फोन परत स्विच ऑफ केला. ऍक्च्युली सॉरी स्विच ऑफ करतोय कारण मल्टिपल कॉल्स येतात त्याच्यावरती आणि अटेंड करू नाही शकत. प्लीज व्हॉट्सअप करा तुम्ही. कॉल नका करू. आम्ही कॉल नाही उचलणार. आता बिझी आहेत म्हणून नाही उचलत आहे. नंतर आम्ही तुम्हाला सांगू की ह्या टाइमवर कॉल करा. प्लीज डोंट फोर्स हर टू टॉक इन इंग्लिश. शी इज सो क्यूट. वेन शी टॉक्स इन इंग्लिश शी इज मोर क्यूट. ती जेव्हा हिंदी बोलते ना तेव्हा खूप चांगली आउट ऑफ द वर्ल्ड आम्हाला असं फिलिंग वाटतं. दादा नो, असे कोणकोणते कमेंट्सला मी रिप्लाय देऊ नाही शकत. दीड झोपली बरं. बंद करू. पाहिजे. झालं तुमचे कमेंट्स अजून काय आहे? ऍक्च्युली बफरिंग होतंय का? 1 hour 4 minutes. आता आमचं लाईव्ह सेशन 1 hour 4 minute कन्सिस्टंट चालू आहे. 40 लाईव्ह आहेत आता. 92. हा, अजून पण जेवढ्यांनी लाईक नाही मारले प्लीज या व्हिडिओला लाईक करा.
माझ्याकडून एक एक्सपेक्टेशन आहे तुमच्याकडे की तुम्ही कोणत्याही व्हिडिओला आमचे जे व्हिडिओ बघाल ते लाईक करा आणि शेअर करा, कारण हे जे आम्हाला प्लस पॉईंट भेटतात YouTube कडून, बाकी काही एक्सपेक्ट. आणि कमेंटचे तर रिप्लाय आम्ही टाइम काढून तुम्हाला सर्व कमेंटचे रिप्लाय देऊ. व्हॉट्सअपचे मम्मी देईल आणि फेसबुक आणि त्याचे आम्ही दोघं देऊ. अरेंज मॅरेज आहे का विचारताय? अरेंज मॅरेज, हो ताईची अरेंज मॅरेज आहे. काकू आणि ऑपरेशन लग्न डिलिव्हरी कधी झाल्यावर कशी केअर करायची, हो ते ऑल फिमेल रिलेटेड टॉपिक्स आणि जेवढे काही व्हिडिओज आहेत ते मम्मीला मी शूट करायला लावेल आणि तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन पाठवेल. लग्न कधी आहे? व्हॉट्सअप नंबर 80, लग्न 12 नोव्हेंबर संडे दादर. आणि अजून जे काही ही पत्रिका आहे आमच्या हातात आणि त्याचे आणि सर्व इन्फॉर्मेशन timing वगैरे आहे ते सर्व आम्ही तुम्हाला पत्रिका देणार हा त्याची. व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करा की आम्हाला यायचं लग्नाला, मग आम्ही समजून जाऊ, आम्ही तुम्हाला स्नॅपशॉट पाठवू तुम्ही सर्वांना. माझी फॅमिली झालात म्हटलं मी तुम्हाला सांगणार नाही असं आहे का? हो, आणि आम्ही पहिले सांगितलेलं की जे काय फंक्शन आमच्या घरी होतील सर्वांना इन्व्हिटेशन भेटला जाईल. आणि आम्ही प्लॅन पण करू की तुम्हाला सर्वांना पर्सनली घरी पण बोलवायला. हा. जागा कमी पडली म्हणून काय झालं, पण येऊ शकता. प्रत्येकाने नाही, आता आम्ही तसंच करणार आहे. कोणाला पण भेटायचं असेल ना तुम्ही बिंदास येऊ शकता. हा, तुम्ही आमच्या घरी येऊ फक्त फोन शकता करायचं आणि आम्ही हा बोलणार, तुम्ही यायचं. आणि टाइम देऊ. काकू आमच्या लाडक्या आहेत, त्यांना त्रास देऊ नका. मला आम्ही त्यांना कोणी त्रास देत नाही. आम्ही उलट मी त्रास- त्यांना त्रास देते. आम्ही खूप मजा करत असतो घरी. आमची लय मजा होते घरी. पोरांना चांगले वळण कसे लावायचे, हो ते पण जरा घ्या मम्मीकडून म्हणजे नॉलेज. मस्त, म्हणजे आपण आपल्यावर आहे, आपल्या मुलांना संस्कार कसे द्यायचे. मी आरती आपल्यावर बोलते आहे. आहे, मला तुमचा पत्ता हवा आहे. पत्ता आम्ही देऊ. आता तुम्ही पहिलं लग्नाला या. लग्नाला या, मग आपण तिथे सर्व डिस्कशन करू ग्रुप मधून. ग्रुप तेव्हा मध्ये. तुझं मंगळसूत्र भारी बोलतात. हा भारी आहे. मम्मीचं ते मंगळसूत्र मी भारी. पहिली घालायची नाही, आता काढले, आता खूप लग्न वगैरे आहे. व्हिडिओ या लाईव्ह सेशन साठी खूप म्हणजे बिहाइंड द सीन मी ऍक्च्युली शूट केलं पाहिजे होतं. खूप रेडी होत होते. तू साडी काकू साडी मस्त आहे. हा. हो, आता अजून एक सरप्राईज, कपड्यावरून अजून एक सरप्राईज देतो. मी त्यांना पर्सनली रेसिपीसाठी एक कॉस्ट्यूम आणून देणार आहे. ते तुमच्या समोर आम्ही अनरॅप करू त्याला. नंबर बोला लवकर. मम्मीचा व्हॉट्सअप नंबर, हा फोन मम्मीचा आहे, आता स्विच ऑफ आहे. व्हॉट्सअपवर त्यांना हाय पाठवा, तुमचं नाव पाठवा आणि ऍड मी SK लिहा. ऍड मी शुभांगी कीर, SK म्हणजे शुभांगी कीर. मम्मीचा नंबर आहे 8070092290. आय रिपीट अगेन 8070092290. उद्या झी वरच्या कार्यक्रमाची वाट बघतो. हो, आम्ही पण वाट बघतो आणि आम्ही ट्राय करू की बिहाइंड द सीन ऑफ आम्ही सारे खवय्ये आम्ही लगेच अपलोड करू. ताई जेवण बनवता का? ताई कोणती ताई? ही ताई बनवते जेवण. ठीक आहे ठीक बनवते जेवण. असं एवढं नाही हाय क्लास नाही बनवत. मम्मी सारखी तर नाही. मम्मी सारखी नाही बनवत जेवण. नाही बनवते, आता नाही बनवत. चांगलं बनवते. नाही बनवत. बनवते हो. पुन्हा नंबर प्लीज नंबर पुन्हा सांगा. ऍक्च्युली लिहू नंबर लिहू 8070092290. काकी ताईला खूप मिस कराल ना तुम्ही? नाही. अजिबात नाही, कारण मीच करणार नाही, कारण मी आहे ना आता मी आहे माझ्या समोर, माझ्या मुलीचं मी लग्न करते. मला खूप टेन्शन होतं की मी त्या टायमाला आजारी होते. तुम्हाला माहिती आहे की माझ्या मुलांची काळजी कोण घेणार नाही होतं. आज मला एवढी फॅमिली तुम्ही मला भेटलाय, म्हणजे खूपच मला बरं वाटतं की माझ्या समोर माझी मुलगी जाते. म्हणजे मला एवढं सुख वाटतंय की खूपच असं मला वाटणारच नाही की माझी मुलगी दुसऱ्याकडे गेली. माझी मुलगी माझ्या जवळच आहे असंच मला वाटणार. आणि ताईची फॅमिली आहे ना खूप छान आहे, एकदम मस्त आहे. जे ताईचे जे भाऊजी आहेत माझे, तो आता भाऊजी बोलतोय, आता नावाने हाक मारतो. हा ते म्हणजे त्यांचं बिहेवियर आणि खूप चांगलं आहे. आमच्यासारखे खूप चांगले माणसं. त्यांचं मी पहिलीच टाइम आहे ना, म्हणजे आम्ही नाव नोंदवलं होतं आमच्या. बस स्टोरी आहे. आता ही स्टोरी ना तुम्ही ऐकत बसला नाही. समोर आल्यावरच आम्ही एकमेकांना बस संपली स्टोरी, संपली. नाही ते अर्धा स्टोरी बोलत बसेल तुम्हाला. का तुम्ही माझ्या आईसारखे दिसता. हो मीच आहे ना, मग म्हणजे आम्ही जुळ्या बहिणी होतो असणार. मम्मीला कमेंट करू नका, मम्मी खूप मोठी स्टोरी बनवणार. काकू सगळ्यांना बोलवता, सिक्युरिटीची काळजी घ्या. हो सिक्युरिटी आहे, तुम्ही या. मीच राहतो तिकडे बॉडीगार्ड. तुम्ही कॅमेराची शूट करता का मोबाईलने? आता आम्ही दोघांनी शूट करतो. आमच्याकडे जेवढे इक्विपमेंट शूट करायचे आम्ही सर्वांनी शूट करतो. मोस्टली 60% मोबाईलने शूट होतो. काकी तुमची
खूप लकी असणार. कोणाची हा सून? कधी येईल तेव्हा हा बघूया. ते सून येईल ती कधी अजून येईल बुक तेव्हा नाही केली, बघूया. सून बुक अजून ना. बुक नाही करायची आधी. काकू कॅन यू कुक फॉर मी, व्हॉट यू वॉन्ट टू कुक, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे कुक साठी? हा अजून एक आमचा पर्सनल एक्सपिरियन्स, मम्मीला 5 वर्ष अगोदर बाहेर घेऊन जायचो मी किंवा ताई घेऊन जायची, 10 वर्ष अगोदर पण आम्ही घेऊन जायचो आणि मम्मी बरोबर असायचो किंवा मम्मी आम्हाला घेऊन जायची. पण आता आम्ही जे बाहेर जातो तर रिस्पॉन्स खूप वेगळा येतो आम्हाला. मम्मी काय येतो रिस्पॉन्स? आपण आता समजा फिरायला गेलो, कुठेही गेलो, समजा दादरला गेलो, ठाण्याला गेलो किंवा रत्नागिरीला गेलो, तर रिस्पॉन्स काय येतो आपल्याला? म्हणजे अशी माणसं अचानक समोर येतात आणि आता असं झालंय की माझ्या आवाजावरून माणसं मला ओळखतात. हो आता मी शॉपिंगला गेली होती, मी आधी साडीच्या दुकानामध्ये उभी होती आणि मी फक्त बोलली तिकडे, तर दुसऱ्या दुकानामध्ये जी फॅमिली होती, म्हणजे हजबंड वाईफ होती आणि एक छोटी मुलगी काय मुलगा होता, त्यांनी मला आवाजावरून ओळखलं आणि माझ्या जवळ आले. आणि छोटे छोटे मुळ, मला तर मोठ्या लोकांचं तर आश्चर्य वाटतं, पण छोटे मुळ पण शुभांगी शुभांगी करतात, म्हणजे किती चांगली गोष्ट असं वाटते की आम्ही खूप चांगलं काहीतरी काम केलं असं वाटतं की छोटे छोटे मुळ पण आम्हाला आता ओळखायला लागले. लग्नाची साडी घेतली का? कधी घेतली. घेतली? आकाश तुमचे श्वास आहे, ओंकार काकूंना थोडे बोलू. बोल तू बोल. बोलू. अरे आपण 11 मिनिटं. काकू ताईंना पण नाव. काकू तुम्ही कुठे राहता? तुमचा आवाज. ताईंना पण नाव घ्यायला सांगा. गीता माहिती. तुमचा आवाज, अंकिता मयेकर. नमस्ते. तुमचा आवाज लय भारी. लय भारी. हो मम्मीचा आवाज खूप चांगला आहे. चॅनल वर लग्नाचा व्हिडिओ टाकणार आहे, लग्नाचा पण व्हिडिओ टाकू. सगळं टाकणार आहे मी A to हा. Z. हा म्हणजे जो जे घरामध्ये जे विधी मी जे करणार आहे ना, ते सर्व दाखवणार आहे की आमच्या घरामध्ये, आमच्या भंडारी समाजामध्ये जे विधी होतात ना, ते मी सर्व दाखवणार आहे. म्हणजे कोण आता बाहेर कुठे गेलेले असतील की त्यांना कळत नसतं की आपल्या गावाला आपल्या लग्नामध्ये कोणते विधी असतात. ते विधी मी स्वतः प्रत्यक्ष मी माझ्या घरातून दाखवणार आहे सर्वांना. दिल कुठे आहे? दिल आमची खाऊन परत झोपली आहे. आता तिला मी डिस्टर्ब, तिला मी आणू नाही शकत, ती डिस्टर्ब. हा मग ती माझ्या हाताला चावणार मग परत. हा अजून काय बोलायचं आहे? तुम्हाला काय बोलायचं आहे? आणि ते सांग, आता हे शुभांगी कीर चॅनल आहे. हा व्हिडिओ आता जेव्हा एंड होईल तर हा शुभांगी कीरवर अपलोड होईल आणि बाकी सारे ब्लॉग्स, फक्त रेसिपी, ओनली रेसिपीज विल बी अपलोडेड ऑन शुभांगी कीर, रेस्ट ऑल थिंग्स विल बी अपलोडेड ऑन शुभांगी कीर वर्ल्ड. नमस्ते काकू, आय एम फ्रॉम USA. थँक्यू. उद्या भेटा टीव्हीवर. हो टीव्हीवर यांना पहिलेच टाकून ठेवलं आम्ही. ताई उखाणं घ्या. ताई उखाणा घ्या. उखाणा बोलते? उखाणा घ्या ताई, गाणं पण बोलले तुमच्यासाठी आता लगेच. काकू तुम्हाला काय उखाणे आवडते? आता ओके, लग्नाच्या हा एक दिवशी. जनरल क्वेश्चन आहे. हम्म. काकू तुम्हाला काय आवडते? म्हणजे आता त्यांनी स्पेसिफाय नाही केलंय काय आवडते, पण तुम्हाला काय आवडतं? मला म्हणजे आवडतं म्हणजे पहिल्यापासून मला म्हणजे जास्त नटायची सवय आहे. म्हणजे अशी मला चांगलं नटायचे राहायचं. मध्ये फक्त पावडर आणि लिपस्टिक बस. लिपस्टिक पाहिजे, कपडे व्यवस्थित नीट नेटके पाहिजे. ही अजून माझी. आता हेच झालं, पण अजून काय आवडतं? खायला म्हणजे असं काय म्हणजे भारी म्हणजे मला बाहेरचं काय आवडत व्हेज नॉन व्हेज असणार का? चला एक सिक्रेट खोलून टाकतो, व्हेज असणार का नॉन व्हेज असणार? व्हेज असणार, नॉन व्हेज नाही, नॉन व्हेज नसणार. आमच्या लग्नात नॉन व्हेज नसणार, सॉरी त्यासाठी. मला उखाणं पण तुम्ही जेव्हा आमच्या घरी याल तर तुम्हाला व्हेज नॉन व्हेज एगिटेरियन सर्व भेटेल तुम्हाला. व्हेजचा दिवस असेल ना तरी पण मी तुम्हाला नॉनव्हेज करून देणार. आमच्या घरी बनत नाही तरी तुमच्या पर्सनली तुमच्या तुमच्यासाठी स्पेशल साठी बनवेन. तुम्हाला बनवून देऊ आम्ही. मला उखाणं शिकवलं का विचारतात. उखाणाचे पण आम्ही मला- व्हिडिओ बनवू नाही ना. ताईला शिकवले नाही, पण असे 2-3 उखाणे मी ताईला मोबाईल मध्ये लिहून देणार आहे. आणि ते व्हिडिओ ते व्हिडिओ पण मी शूट करून दाखवेल तुम्हाला. ताई मीटअप पण घ्या. मीटअप घेऊ, मुंबईला दादरला गेल मी अँड पुण्याला गेल. आणि आता म्हणजे आता अजून कसली काही आहे जे आपल्याला छोटस तरी थोडस रुखवात बनवायला लागतो. हा ते रुखवात. रुखवाताची आता म्हणजे अशी तयारी चाललेली आहे आमची. छोटं मोठं आपलं घरगुतीच आम्ही करणार आहे, मी तुम्हाला दाखवेनच. आता दिवाळीसाठी मी दाखवला एक आम्ही कंदील बनवलेलं ग्लासचं. असं आम्ही छोटं मोठं थोडस तुम्हाला खायला काय आवडते? सम शॉपिंग ब्लॉग्स. शॉपिंग केलेले आम्ही ते व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही. ऍक्च्युली ते माझ्याच माइंड मध्ये आलं नाही की शॉपिंग पण ब्लॉग्स मला आवडतील. पण नेक्स्ट टाइम जेव्हा काय अपॉर्च्युनिटी भेटेल मी सर्व व्हिडिओ क्रिएट करेल. ओमकार तुम्ही सगळे आमच्या घरी या. शॉपिंग करायचं, केलेली शॉपिंग मी तुम्हाला दाखवू शकते. आता ताईची साड्या घेतल्या,
म्हणजे हम्म. साध्या साड्या घेतल्या म्हणजे घरामध्ये घालण्यासाठी. त्याच्यावरती ब्लाऊज शिवले आहेत ना, ते मी तुम्हाला एक दाखवणार आहे की त्या साड्यावर ब्लाऊज किती म्हणजे पॅटर्न काय काय शिवलेली. म्हणजे ती मी स्वतः म्हणजे मी पहिली कपडे शिवायची, म्हणजे मी टेलर होती पहिली पूर्वी. टेलर म्हणजे स्वतःसाठी टेलर होते ती? स्वतःसाठी होती. स्वतःसाठी हा, म्हणजे मी स्वतःची पहिलं ब्लाऊज शिवायची आणि नंतर मी दुकानात जाऊन साडी घ्यायची. म्हणून मी बोललो की वुमेन्स गर्ल्स आर सुपर टॅलेंटेड. ह्यांनाच बघून मी कम्पेअर करतोय की ह्यांच्याकडे काय काय कला ते अजून आम्ही नंतर सांगू. मी हा. कपडे पण शिवू शकते माझे, हम्म. पण आता आम्ही शिवायला देत नाही, म्हणून त्रास होऊ शकतो म्हणून आम्ही शिवायला देत नाही आता जास्त. म्हणजे ते आता मशीन चालवत मी पॅटर्न सांगून टेलरने ताईची हा. माझे ब्लाऊज शिवले आहेत. मम्मीने पॅटर्न दिले, मग त्यांनी ते हा, शिवले. त्यांनी Design शिवले. केलं. मी तुम्हाला ती सर्व पॅटर्न ब्लाऊज आहेत ना, म्हणजे अशी एका चटईवर घेऊन तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न दाखवेन. लहान मुलांचे टिफिनचे डिश दाखवाल ना? टिफिनचे म्हणजे तसे भरपूर गेलेले आहेत आणि तरी पण मी अजून तुम्हाला दाखवेन. आमचा कोणताच व्हॉट्सअप ग्रुप नाही आहे अजून, आणि व्हॉट्सअप ग्रुप हँडल करणं मग अजून थोडं मॅनेज त्यांना जमणार नाही. मी त्यांना शिकवेल, मग व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करू आम्ही, मग तुम्हाला ऍड करू त्याच्यात. पूजा गोवाले अजून परत हे वाढले, लाईव्ह व्ह्युअर्स वाढले 69. आणि आता जेवढे लोक बघतात आहे त्यांनी जर या व्हिडिओला लाईक नाही केलं असेल तर प्लीज लाईक करा जरा. तुम्ही स्माइल खूप छान देता. मला लय पहिल्यापासूनच असं स्माइल इज ऑलरेडी अटॅच टू हर. स्माइल अटॅच करूनच पाठवलेली आहे त्यांना. आय मेड चिकन हँड, इट वॉज ब्युटिफुल. चिकन हंडी. चिकन हंडी. Make Make her wedding hall would love you. Watch that please. I have one request to all of you. If you can prepare some dance steps, please prepare and come on wedding day ना. जर तुम्हाला डान्स करता येत असेल तर तुम्ही प्लीज डान्स स्टेप शिकून या. आय विल बी एन अँकर ओव्हर देअर. मी सर्वांना नाही, ताईच्या लग्नाला डान्स करायचंच आहे हो, तिथे. आणि कोणतंही गाणं वाजेल तिकडे. कोणत्या पण गाण्यावर नाचायचं. सरप्राईज असतील तिकडे. 62. आता बस, अजून काय विचारायचं आहे, बोलायचं आहे? नाही, बस आता त्यांना पण जायचं टाइम पण असेल ना. When is the wedding? Wedding is on 12th आपण November, परत कधीतरी Sunday, भेटू असं. दादर. आणि the Timing address सांगतो. ऍड्रेस तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर भेटेल. आता ताईच्या घरी 5 पत्रिका घेऊन जायचं आहे, तेव्हा विच कॅमेरा वी कॅन यूज? ते यू कॅन सर्व तुम्हाला व्हिडिओ करून तिकडच्या फॅमिलीचा पण तुम्हाला दाखवणार. यूज. काकी लग्नाचे सर्व व्हिडिओ अपलोड करा. हो, लग्नाचे सगळे करणार आहे, एंट्री सगळे. पासून रेडी. ताईच्या हॉल मध्ये जायला परमिशन नसेल, मला तर असेलच परमिशन. मी व्हिडिओ कॅम घेऊन जाईल आणि ताईचं जे मेकअप तर नाही लागणार जास्त, मेकअपचं पण पण जे सगळं ड्रेसिंग असतात ऍक्च्युली मी ट्राय करेन की तेही अपलोड करायला, म्हणजे टोटल A to Z सगळं तुम्हाला करणार भेटेल. आम्ही, म्हणजे आणि ते मेहंदी शुभांगी काढण्यासकट. world. आणि जे काय व्हिडिओज असतील ते शुभांगी कीरवर आम्ही टाकणार नाही, कारण आम्ही तुमच्याकडून रिस्पॉन्स घेतला होता की कीरवर काय टाकून वर्ल्डवर काय टाकू. कीरवर फक्त रेसिपीज अँड ओनली रेसिपीज विल बी अपलोडेड. रेस्ट ऑल थिंग्स विल बी अपलोडेड ऑन शुभांगी कीर वर्ल्ड. शुभांगी कीर वर्ल्ड वर तुम्हाला सर्व ब्लॉग्स भेटले जातील. मॅरेज बद्दल सर्व. बफरिंग होते का? त्यांना कसं बोलतो? You should go in Master Chef. If I get an opportunity for mom to send her to Master Chef, आम्ही नक्कीच पाठवू. Definitely. आम्ही डेफिनेटली पाठवू. शिरवळकर कुटुंबीय एक नंबर. तुमच्या आयुष्यात आल्याबद्दल खूप आभार. शेखर पारकर, तुम्ही मोयामधून मोठे आहेत मला माहिती आहे, पण तुमचं नाव घेतलं पाहिजे. ह्यांचे कमेंट खूप छान असतात. हा. खूप म्हणजे तुमच्या लिहिण्याची पद्धत आहे ना ती खूप छान आहे. मी पर्सनली तुमचे कमेंट्स वाचतो. ताई माझे नाव घ्या. तुमचे नाव गेले, परत नाव टाका तुमचं. ऍक्च्युली खूप. कधी आहे मॅरेज आहे 12 नोव्हेंबर. आता मलाच विसरायला झालंय. परत संडे. थोड्या दिवसांनी आता मोबाईल नंबर विसरेल मी, नाही तर डायरेक्ट बाहेरच होईल. आता कॅमेरा कसला यूज करायचा. ऍक्च्युली मोबाईलने शूट करा. कोणाला शूट करायचं असेल मोबाईल कसं ऍडजस्टमेंट करू शकतो. जावयाचं नाव सांगा. माझे जावईचं नाव जावईचं नाव दिनेश मयेकर. दिनेश मयेकर. करीना पाटील नाव घ्या. करीना पाटील. नमस्कार. जुलीचे हॅट तुम्ही दोघे का तू हॅट त्याला घातली. हा, दिस इज माय फेवरेट हॅट. मी हॅट घालतो. त्याला आवडतं. अजून काही कमेंट्स? दादा कधी लग्न करणार? ताईचं लग्न झालं की 5 मिनिटानंतर माझं लग्न झालं. त्याला 4-5 वर्ष लग्नच नाही करायचंय, त्याला शिकायचंय हा, भरपूर. मला एज्युकेशन कम्प्लीट करू द्या. देन आय विल थिंक ऑफ मॅरेज. म्हणून जे काय तर मजा मारायची आहे ना ती ताईच्या लग्नामध्ये. लग्नाचा मेन्यू टॉप सिक्रेट. ते तुम्ही तिथे आल्यावरच तुम्हाला कळेल. कॅप छान दिसते तुम्हाला दादा. हा, म्हणूनच मी घातली. कॅप छानच दिसते मला. लाईव्ह सेशन 1 hour and 20 minutes. मी बोर नाही झालो अजून तुम्हाला बोलता आम्हाला तर बोर खूप नाही एन्जॉय झालं होते बोलायला आम्हाला तुमच्याबरोबर. पण खूप बरं वाटतंय आणि मी भरपूर दिवसांनी अशी आले
म्हणजे तुमच्या समोर मला पण खूप बरं वाटतंय. लग्नाला रुपवात बनवून झाले का? नाही त्याच अजून? आता चाललेलं आहे का? बाकी. चालू आहे बनवायची. हा म्हणजे अर्ध बनवून झालं की नाही, मग अर्ध बनवायचं कसं ते तुम्हाला मी सर्व व्हिडिओ करून दाखवणार आहे. म्हणजे घरामध्ये आपण आणि जे रेसिपी मिठाई वगैरे जे बनवायचे आहेत ना, ते रेसिपी मी स्वतःच बनवणार आहे घरामध्ये. बाहेरचं वगैरे काय मी आणणार नाही रुपवादासाठी. मुलगी कोणत्या गावी दिली? मुलगी मुंबईच्या गावी दिली, वर्लीला दिली. मुंबई वर्ली गावी म्हणजे गावाला म्हणजे- गावी म्हणजे रत्नागिरीलाच आहे. रत्नागिरीलाच आहे. मी एक नंबरला फोटो आहे जावयाचा. फोटो फोन मध्ये आहे. फोन मध्ये आहे आणि फोन स्विच ऑफ आहे आणि मग आमच्या दोघांचे फोन आतमध्ये आहेत. मी तुम्ही तुमचे त्यांना video- शुभांगी किर वर्ल्ड वाईड ना त्यांचं हा, engagement एंगेजमेंट व्हिडिओ आहे त्याच्यात तुम्ही बघू शकता. त्याच्यात तुम्ही बघू शुभांगी शकता. किरवाळ होय. आता आम्ही त्यांना खाऊन पिऊन बसवलं इकडे, सो वी कॅन कंटिन्यू दिस सेशन फॉर मोर 1 hour. आम्ही म्हणजे 1 तासासाठी अजून सेशन कंटिन्यू करू शकतो. आम्ही खाऊन पिऊन बसलेलो आहे इकडे तुमच्यासाठी स्पेशली. आय नो की 1 तासाचं सेशन बोलता बोलता हा 1.5-2 तास होणारच आहे. 1.5 तास तर झालंच दीड आहे. तास व्हायला झाले. 106 लाईक्स, थँक्यू. 53 अजून पण कोणी या व्हिडिओला लाईक नाही केलं असेल तर लाईक करा. कारण आम्ही पण कधी कधी आम्हाला पर्सनल एक्सपिरियन्स व्हिडिओ बघतो, चांगला वाटतो, पण आम्ही लाईक करायला विसरतो. विसरून जातो. आम्हाला प्लस पॉईंट भेटतात युट्यूब कडून लाईक्स आणि शेअरसाठी, आणि कमेंटचे रिप्लाय आम्ही टाइम काढून देऊ. स्वाती देसाई नमस्ते. I sent you many messages now, viewed only one. स्वाती देसाई. स्वाती देसाई. नाव बोलले स्वाती देसाई नमस्ते. नाही तुम्हाला आता कधी तुम्हाला भेटायचं असं मला वाटलं ना, की तुम्ही कधी फोन करून फक्त तुम्ही फोन करायचं की मी अमुक दिवशी येणार आहे. म्हणजे मी इथे असली ना तर तुम्हाला जरूर बोलवणार. आता ताईचं त्याचं- रूपात बनवलं नाही, रूपात जेव्हा बनणार तेव्हा तुम्हाला व्हिडिओ नक्की भेटणार. जेवायला काय बनवलंय? चालू झाले बनवायला रुपात. स्टार्ट केले. स्टार्ट केला आहे, ऑनगोइंग त्याचे प्रोसेस. पण व्हिडिओ अपलोड करू आपण. सना सुलतान, हा ह्यांनी बोललेलं बाय टेक केअर, स्टे ब्लेस, व्हेरी हॅपी फॅमिली, लॉट्स ऑफ लव्ह फ्रेंड फ्रॉम कतार. समजलं? हम्म. काकी तुमचा जावई खूप नशिबान आहे, तुमच्याकडे पोट पोट भरून जेवणार. हो, आमचं तर खूप पोट भरतं. आम्ही कधी द बेस्ट थिंग आम्हाला वाटते की आम्हाला सर्व खायला भेटते. आता लग्नाचे फोटो नक्की दाखवा आम्हाला. फोटो काय व्हिडिओ दाखवेल आम्ही तुम्हाला. व्हिडिओ नाही, तुम्ही व्हिडिओ- स्वतः यायचं आहे. हा, तुम्ही तिथे. स्वतः या तिकडे स्वतः यायचं आहे आणि लाईव्ह तुम्हाला. ट्राय करू. आम्ही गॅरंटी देत नाही की तिकडे लाईव्ह जाईन, पण ट्राय करेन. आम्ही सारे खवय मध्ये कधी येणार? उद्या 1:30 वाजता. उद्या 1:30 उद्या 1:30 वाजता जो शो येणार त्याच्यात तुम्हाला मम्मी दिसेल. जेवणार कधी? 10 नाही आता जेव 9:45 or 10 o'clock विल इट. लग्नाची खरेदी कुठे केली? आमच्या विक्रोलीमध्ये एकदम मस्त. विक्रोलीमध्ये सर्व स्वस्त भेटतं. प्रमोशन स्वस्त करतात, नाही, समजा एकदम प्रमोशन मस्त. करतात. म्हणजे आमच्या विक्रोलीमध्ये स्वस्त पण एक मस्त. आणि खूप स्वस्त छान पण पण. आणि मस्त पण. आणि एकदम छान. एक वस्तू मी दादरपासून आणि ठाणेपासून खरेदी केली बस. आम्ही सारे खवय मध्ये युट्यूब बद्दल बोला आहे का काका? नाही, आम्ही युट्यूब बद्दल नाही नाही बोलतो. पण त्यांनी असा प्रश्नच कधी विचारला नाही मला. आम्ही- काय बोलायचं सवालच आला टोटल नाही फोकस तिथे. वॉज ऑन रेसिपी. टोटल रेसिपीवरच आमचा फोकस होता. मग आम्हाला काय बोलायला भेटलं नाही. प्लीज कोणी पर्सनल कॉल करू नका. इकडे बफरिंग चालू होते. प्लीज गिव्ह दिस व्हिडिओ लाईक. ऑल द बेस्ट. टुमॉरो वी विल सी. हा, आता आम्ही 5 मिनिटांनंतर हा व्हिडिओ बंद करू. 5-5 मिनिटांनी वाढतच चालले 5 मिनिट. दिवाळी कशी पप्पू झाली? 5-5 मिनिटं बोलतो आणि 5-5 मिनिटं वाढत चालली. दिवाळी दिवाळी एकदम मस्त छान दिवाळी झाली. खूप एन्जॉय झाली, पण ऍक्च्युली वी वर व्हेरी बिझी. आम्ही खूप बिझी होतो त्यावेळी. हा. अजून पण खूप बिझी आहे. कमेंटची रिप्लाय नाही दिलेत ना आपण अजून. दिले. थोडे कधी कधी डिले होतील रिप्लाय द्यायला, पण आम्ही सर्व रिप्लाय द्यायला तरी पण रागवू नका तुम्ही. रात्रीची देतो आम्ही तशी कमेंट. आम्हाला खूप टाइम लागतो. 4-5 तास लागतात रिप्लाय द्यायला सर्वांचे. कधी उद्याचा दिवस येतोय असं झालंय. हो. आणि मी तुम्हाला कधी सांगते असं झालं हो, होतं. आता तुम्हाला कसं उत्सुकता होता. आम्ही तर एक 4-5 दिवसापासून थांबलेलो की कधी आम्ही तुम्हाला सांगतोय. कधी तुम्हाला सांगतोय असं झालं होतं. मी सारखी यांना सांगत होती कधी सांगायचं. तुम्हाला आता खूप सारे, आता एक सांगतो तुम्हाला, आफ्टर 20th नोव्हेंबर और आफ्टर द मंथ ऑफ नोव्हेंबर तुम्हाला खूप सारे इंटरेस्टिंग गोष्ट बघायला भेटतील. यू कॅन सी शुभांगी किर वर्ल्ड, शुभांगी किरचा हाऊस, शुभांगी किरच्या फ्रीज मध्ये काय असतं, शुभांगी किरचा सेटअप तुम्हाला दाखवेन, शुभांगी किरची मॉर्निंग टू नाईट दाखवेल, अ डे विथ शुभांगी किर दाखवेल, शुभांगी योगा करते ते पण शुभांगी किर दाखवेल. योगा काय करते घरी ते दाखवेल, शुभांगी किर डाएट काय फॉलो करते ते दाखवेल, आणि शुभांगी किर म्हणजे रिलेटेड टू तिच्या सराउंडिंग मध्ये काय होते ते तुम्हाला सर्व वस्तू बघायला भेटतील, जे अजूनपर्यंत मी अपलोड केले नाही. आणि तो माझ्या ना गुपचूप व्हिडिओ करणार आहे. हा, ते मला पण न तुम्हाला दाखवेल. सांगता. सकाळी काय फनी थिंग्स होतात तेही तुम्हाला दाखवेल. तुझी फेवरेट डिश सांग त्यांना. काकी तुमची फेवरेट डिश?
सोयाबीनची भाजी आवडते आणि फुलदाची भात आवडतो त्यांना, पिठला आवडते आणि सोयाबीनची भाजी आवडते. सोयाबीनची भाजी आवडते. वा मला सगळे दाखवा. की तुम्ही खरोखर आमच्या स्टार आहात. हो. आमचे 5 स्टार, आमचे 7 स्टार, आमचे 12 स्टार आहेत ते. रोज लाईव्ह रोज लाईव्ह का? रोज लाईव्ह बोललं की आम्हाला 6:30 पासून 10:30 पर्यंत बिझी राहायला लागेल. खूप टाइम जातो लाईव्ह सेशन. असा दिसतं 1.5 तास, पण ऍक्च्युली पार्टी खूप टाइम लागतो. रोज लाईव्ह याल का? तुमची नाही. दिवाळी कशी गेली? दिवाळी मस्त गेली, छान गेली. पण दिवाळी आमची पूर्ण म्हणजे शॉपिंग मध्येच गेली. काय म्हणजे असे फराळाचं वगैरे बनवायला नाही आणि मी भेटलं. फक्त शॉपिंग मध्ये जाऊन बघत होतो. आणि हा डायटिंग करतो त्याच्यामुळे तर गोड खायला कोणाला नाही घरामध्ये. त्याच्यामुळे मी यावर्षी दिवाळी नाही केली. म्हणजे फराळाचं जास्त केलंच नाही. माझ्या आईने ताईला आजीने- आशीर्वाद दिला. थँक्यू बोल. नाही, लग्नाला यायचं, लग्नाला येऊन तिथे माझ्या मुलीला असा आशीर्वाद तुम्ही द्यायचा. कार बुक करून या ना आमच्या लग्नाला, भेटा म्हणजे. हा. परत यायलाच कधी पाहिजे. म्हणूनच मी आज लाईव्ह आली आहे, नाहीतर मी आलीच नसती. तुम्ही हैदराबाद मध्ये या ना. तुम्ही बोलवाल ना आणि तेव्हा हे मी नंतर हा, येते. या कमेंट नंतर अजून एक सांगतो. समजा कुठे आमचा जाण्याचा निर्णय झाला ना, कुठे डिसिजन घेतला की आम्ही इकडे जाणार आहे, तर आम्ही 2 दिवस अगोदर तुम्हाला पण कळवू की आम्ही ह्या ठिकाणी असे ह्या टाइमला ह्या प्लेसला आम्ही असं येणार आहे. समजा आणि वरलीला आलो. समजा आता तुम्ही रत्नागिरीतून मला जर कोणी बघत असाल ना, तर मी जेव्हा रत्नागिरीला आता नंतर जाणारच आहे, तेव्हा मी तुम्हाला सांगेन की मी रत्नागिरीला आलेली आहे, तेव्हा तुम्ही मला तिथे भेटायला या, असं मी सांगेन. अजून काका आले नाहीत. 9:30 आय थिंक ट्रेन डिले झाली असतील. हम्म. 10 पर्यंत ही येईल. ट्रॅव्हल्स फ्रॉम ट्रेन, आता डिले झालं असेल. 10 पर्यंत तर गॅरंटी आणि येतात. ते काय करतात, कामावरून आले ना की डायरेक्ट घरी नाही, दिलला मच्छी पाहिजे, दिलला काय खायला पाहिजे, याचा सगळा विचार करून आहे ना, ते अजून म्हणजे त्यांना लेट होतं. शीला गायकवाड, तुमची दिल कुठे आहे? आमची दिल उठलेली, व्हिडिओ मध्ये आलेली, लाईव्ह आलेली, खाऊन परत झोपली ती. तुम्हाला सर्वांना बघत होती आधी. हा, तुम्ही बघत होते. दोनदा आली. दोनदा आलेली लाईव्ह, परत आता झोपली. आता आता तिला परत झोपू जाता द्या. जाता मी तुम्हाला परत दाखवेन. हा, आता आम्ही म्हणजे झोपल्यावर, नाही बघितलं असेल तर तुम्ही सर्वांनी बघा तिला. आम्ही त्याच्यात झोपलो खूप छान झाली आहे. नंतर ते आमच्या अंगावर नाचणार ती झोपल्यावर. आम्ही पण पण सकाळी उठवायचं चांगलं काम करते ती. म्हणजे उड्याच मारते, म्हणजे तिचा एक प्रकार जॉगिंग चालू होतो. म्हणजे आमच्या अंगावरून सगळे उड्याच मारत काका राहते. कुठे जातात? जॉब ठाण्याला. ठाण्याला जातात. जवळ, आमचं सर्व जवळ असतं. तुमच्या सगळ्या रेसिपी मला खूप आवडतात. थँक्यू. आय थिंक वी शुड एंड दिस सेशन नाव. आपल्याला सेशन बंद करायला लागेल. बंद करू? 1.5 तास झाला. हम्म. अजून तुम्हाला लास्ट क्वेश्चन, तुम्हाला कोणाचे नाव घ्यायचे, स्वतःचे नाव घ्यायचे, फॅमिलीचे नाव घ्यायचे, तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील शुभांगी की रिलेटेड, यू कॅन आस्क. आवाज काय येत आहे? कसला आवाज येतोय? काकी तुमची पार्ट परत कधी येणार लाईव्ह? परत Marriage नाही. मध्ये जेव्हा येणार. तुम्ही लाईव्ह बोलू येणार तेव्हा आम्ही लाईव्ह येऊ. मॅरेज मध्ये बघू. पण आता- Try करू. मॅरेजला ट्राय करू, गॅरंटी Try नाही करू. देऊ शकत, पण ट्राय करू लाईव्ह येण्याचं. मी कोणकोणते कमेंट तर आम्हाला कधी कधी समजत पण नाही काय करायचं. ओमकार तुझी फेवरेट डिश? एव्हरीथिंग इज माय फेवरेट. सर्व फेवरेट आहे माझे. नाही, त्याची फेवरेट अशी कोणतीच नाही, ते सगळं खातो. सर्व खातो मी. नंबर टाकू. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नक्की टाकू. आणि जेवढे रिलेटेड स्टफ्स दॅट वी टोल्ड इन दिस व्हिडिओ सर्व आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकू. काकी तुमची फर्स्ट डिश कोणती होती? आमची फर्स्ट डिश पहिली म्हणजे माझ्या शिरा होता आणि माझे म्हणजे नाही गावठी केल्याचे वडे होते. केल्याचे वडे केळ्याचे वडे होते. आवडला लाईव्ह. आम्हाला तर इंटरेस्टिंग वाटतं. स्टील वी कॅन असे कंटिन्यू एवढे फॉर खुश 1.5 hours. खुश झाले ना, त्यात भरपूर दिवसांनी तुम्हाला भेटल्यासारखं मला वाटतंय. तुम्ही मला दिसत नाही, पण मला असं वाटतं मला समोर तुम्ही दिसताय. असं म्हणजे मला म्हणजे अशा आपल्या भावना म्हणजे आपण असं व्यक्त करतो ना, तशा प्रकारे तुम्ही माझ्या समोर बसलाय आणि मला दिसतात असं वाटतंय मला. पास्ता पिझ्झा आवडतात. ओके, वी विल मेक पास्ता पिझ्झा. तुम्ही सर्व सांगा बनवायला, कारण मला खायला भेटतं सर्व. मम्मी रेडी आहे बनवायला. मम्मी रेडी आहे बनवायला आणि इकडे टेस्ट करायला मी रेडी आहे. पण आज चांगले मार्क नाही देत. चांगलं झालं ना तरी पण आता दोन कमी देतो मार्क. बघा, जर 10 out of 9 मी का देतो, किंवा 10 out of 10 दिला की ते मोटिवेशन ते पुढे बनवायची रेसिपी संपेल. पास्ता. वसई येता का तुम्ही? वसई, विरा, नालासोपारा कुठे पण आम्ही आलो ना की तुम्ही बोलवा, तुम्हाला, मग आम्ही येऊ. हा, आम्ही तुम्हाला एक प्री मेसेज टाकू. दादा तू जिमला जातो का? हो, मी जिमला पण जातो, डाएट पण करतो, योगा पण करतो, घरी आणि ते तर सगळं चालूच आणि असतं घरी आता. पण शिकवतो. असं नाही की आम्हीच जातो, मी त्यांना पण करायला लावतो सर्व. आणि तो पण आहे ना, म्हणजे डायटिंगच्या बद्दल आहे ना, माझा पप्पू भरपूर सगळ्या म्हणजे गोष्टी सांगू बस शकतो. बस बस
काकू आम्ही दापोलीमध्ये राहतो. हो नक्की कळवा. इफ यू हॅव, आता तुम्हाला काय क्वेश्चन असेल तर प्लीज विचारा. तुला भूक लागली? नाही, भूक नाही लागले. ते आता आम्ही म्हणजे थांबू का? तुम्हाला कंटाळा आला असेल तर. कंटाळा आजची जी नाही. रेसिपी होती मी सांगितली की द बेस्ट रेसिपी अजूनपर्यंत जी आमच्या घरात बनली ती रेसिपी आमची संपली. दाखवायला आणणार होतो पण ती संपली. दिवाळी फराळ डिश काय? बनवली होती म्हणजे कसं नवीन 2-3 पाहुणे आले होते. त्यांना मग ते वाटून टाकली. मग म्हटलं कशाला, आणि हा डायटिंग करतो म्हटल्यावर हा गोड खात नाही. तरी पण आहे ना ते म्हणजे ड्रायफ्रूटच मी बनवलं होतं. काजू बदाम पिस्ता असं ताई होतं. योगा दाखवा. हो ताई जे योगा, मम्मी एकदम नॉर्मल योगा करते. आम्ही सर्व. नक्की येऊ का लग्नाला विचारताय? नक्की येऊ म्हणजे मग मी सांगितलं कशाला. हा मी व्हिडिओ एवढी स्पेशली लाईव्ह आले ही तुम्हाला लग्नाला बोलवण्यासाठीच आले. वेअर आर यू गोइंग नाही. आफ्टर वेडिंग? वी आर नॉट गोइंग एनीवेअर. शी विल बी गोइंग टू हर ते मला विचारतात. वर्ली. बाय. मला पण भूक नाही लागली, बोलत राहावं असं वाटतंय. ऍक्च्युली अशी सिस्टम काढली पाहिजे होती की आमचा फेस जे तुम्हाला विजिबल होतो तुमचे पण फेस आम्हाला विजिबल झाले पाहिजेत ऍक्च्युली. काकी आता जेवण घ्या तुम्ही. हो आय थिंक 15 मिनिटानंतर मी तर 15 मिनिटानंतर इकडे फिनिश ऑप्शन दाबणार आहे लगेच. अजून 15 मिनिटं. पण त्यांचे कमेंट्स देतात आहेत ना, त्यांना नेग्लेक्ट नाही करू शकत. काकू आमच्याकडे या नक्की या, आम्ही आणि हा तुम्ही जे गणपतीमध्ये आम्हाला बोलवत होता, दिवाळीमध्ये पण खूप इन्व्हिटेशन आले. आम्हाला यायला जमत नाही कारण आम्ही नाही हे मॅनेज करू शकलो. कारण खूप जणांकडून इन्व्हिटेशन आले, त्यांना राग मानू नका. खूप बोलत होते की या आमच्या घरी दिवाळी मनवायला, आमच्या गणपतीसाठी गणपती आणलेत. तर खूप बिझी असतो. आणि नाही काय बिझी होतं, नसतो म्हणजे आमच्या चाळीमध्ये जो गणपती येतो ना तो म्हणजे आमच्या दरवाज्यामध्येच आहे. आणि त्या गणपतीची मी आज 25 वर्ष मी त्या गणपतीची सेवा करते. त्या गणपती सोडून आहे ना, तो गणपती सोडून मला कुठे पण जायची इच्छा नाही होत. हे मेन कारण आहे माझं. ताईच्या लग्नाचा हॉलचा ऍड्रेस सर्व रिलेटेड व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला सांगा अँड आय विल पोस्ट दी पिक. मी तुम्हाला पिक पाठवतो. पूर्ण पत्रिकाच तुम्हाला मी हा अशी पत्रिका त्याच्यावर पूर्ण छापून पाठवतो. टाकणार. आणि पत्रिकामध्ये इन्व्हिटेशन मध्ये एक आमची दिल पण आहे तुमच्यासाठी इन्व्हाइट केलंय. मावशी फराळ करायला या. दिवाळी तुम्ही ऑनलाईन नव्हता. हो दिवाळीमध्ये आम्ही ऑनलाईन नव्हतो. काकी बोर नाही झाली. काकी बोर नाही झाली. काकी अजून तुम्ही 4 तास बोलत बसलात ना तरी अजून बोलेल. एक काम करा, काकीला ना कुठे फिरायला न्या. 8 तास चालूच असणार मम्मी. ते 8 तास तिकडे बोलत. गेली होती ना टीव्हीवर यायला, तिकडे गेली, तिकडे पण ते लोक पण माणसं माझ्याजवळ आले बोलायला. ताई हनुमूनला कुठे जाते अजून डिसाईड नाही झालं. दादा व्हॉट्सअप ग्रुप कसा आहे मॅनेज, बाकीचे नंबर. हा, आणि ताई जी फिरायला जाणार आहे ना तिथे तिला मी बोलली आहे की जिकडे जिकडे तू जाणार ना तिकडचे छोटे छोटे व्हिडिओ बनवून आण की आपल्या ब्लॉग वर टाकायला. चालतील ते विचारायला. ते तुम्हाला चालणार का असं मी बोलली हो आहे त्यांना तिला. आवडेल ना बघायला की कुठे म्हणजे कुठे गेले कुठे एन्जॉय कुठे करायला. जाते, कुठे म्हणजे तिथे कसं कसं आहे ते मी तिला बोलली की असे छोटे छोटे म्हणजे ब्लॉग करून घेऊन ये की आपल्याला म्हणजे दाखवायला भेटतील. असं म्हणजे तुम्हाला चालेल का? हो झोपली ती. ताई लग्न कधी आहे? 12 नोव्हेंबर, 12 नोव्हेंबर संडे लग्न आहे. तुम्ही छान दिसता. तुम्ही छान दिसता बोलतात. थँक्यू. हो आम्हाला चालेल. चालेल बोलताय. काय चालेल? तेच आता आपण विचारलं ना की व्हिडिओ टाकू म्हणून. हा हा, मी ताईला तेच बोलले. म्हटलं की आता मी कुठे बाहेर नाही गेली. माझी मुलगी आता बाहेर कुठे जाणार आहे फिरायला, तर म्हटलं तिथले छोटे छोटे ब्लॉग खाण्याचे पिण्याचे म्हणजे असं बसण्याचे हे सर्व म्हटले छोटे छोटे व्हिडिओ जे काय बघणार आपण नवीन नवीन ते गोष्टी म्हटले सर्व व्हिडिओ बनवून घेऊन ये, मला इथे ब्लॉगवर टाकता येतील. पण त्याच्यामध्ये मी नसणार तरी पण म्हणजे तुम्ही म्हणजे ते बघू शकता. लग्न 12 नोव्हेंबर, 12 नोव्हेंबर संडेला आहे. आणि आज माझी मुलगी आहे ना माझ्यापासून 25 वर्षांनी माझ्यापासून लांब जाते. मला एवढा आनंद आहे की मी आज समोर आहे तिच्या. पाणी दादाने पाणी आणलं. क्यूट आहात. रोज नवीन रेसिपी खाण्याची चांगली असते. ओंकार मित्रा तुझी आम्हाला घरी विनंती करावी लागते रे भाई. हा बरोबर. मला रिक्वेस्ट करायला लागत नाही. मला रोज नवीन 3-4 रेसिपी तर भेटतातच. त्याला दिवसातून 2-2, 3-3 भाज्या लागतात. हा चल एक मोटिवेशन सांगू. 5 इयर्सच्या अगोदर अशी सिच्युएशन नव्हती आणि आज सिच्युएशन चेंज झाली. तर तुम्ही मोटिवेशन सोडू नका लाईफमध्ये. 5 इयर्सच्या पहिली आमची कंडिशन वर्स्ट होती. 2 वर्षासाठी जे 2 वर्षाचा गॅप होता तेव्हा आमची कंडिशन खूप वर्स्ट होती. त्याच्या अगोदर पण खूप हाय लेवल होती, आता पण खूप हाय लेवल आहे.
पण 2 वर्षासाठी आम्ही जर मोटिवेशन सोडलं असतं तर हा चॅनल चालू नसता आणि आता आमची कंडिशन अजून खाली गेली असती. पण तुम्ही पॉझिटिव्ह राहा लाईफमध्ये, कधी पण कोणत्या पण सिच्युएशनला. समथिंग गुड इज गोइंग टू हॅपन इन युअर फ्युचरमध्ये चांगलंच काहीतरी होणार. दिस इज माय पर्सनल एक्सपिरियन्स. आणि तुम्हाला कोणत्या पण गोष्टीची माहिती पाहिजे असेल ना तर तुम्ही मला विचारा, हां. मी जरूर सांगेन. हॅलो, कॅन आय आस्क फॉर ॲडवाईस लाईक व्हॉट? कोणती ॲडवाईस पाहिजे तुम्हाला? व्हॉट ॲडवाईस यू विल लाईक टू हॅव? कोणती ॲडवाईस? प्लीज साधना नाव. साधना. नमस्ते साधना. हां. मुली फार कमी बोलते. हो, ताई खूप कमी बोलते. नाही म्हणजे आता इकडे पप्पू बोलतोय ना, मग तर एकच दोघं नाही बोलू शकत. त्यामुळे ती पण बोलते, ती पण आता चांगली बोलते. 20%, 80%, 80%. ती झोपली. Can I ask a question? येस. दिल कुठे आहे? दिल आमची परत झोपली. हे दाखवली असती. आता म्हणजे आपलं समता कार्यक्रम मी तिला परत एकदा दाखवेन तुम्हाला सर्वांना. आता तिला आमची मस्त एकदम छान झाली. झोपली. आमच्याच 1 मिनिट जात नाही की आम्हाला दिल आमच्या डोळ्यासमोरच पाहिजे. काय ते? असं नाही बोलू शकत ना. Can I ask a question? आणि तुम्ही लग्नाला या म्हणजे कसं, माझ्या दिल त्याच्यामध्ये निमंत्रक आहे, त्याच्यासाठी तुम्ही या. दिल तुम्हाला बोलवते आहे, म्हणजे असं आम्ही पत्रिकेमध्ये छापलेलं आहे दिलचं नाव. आणि हां, जर तुम्हाला मेडिकल रिलेटेड क्वेश्चन्स आहेत तर मी किंवा मम्मी पण हे सांगणार की तुम्ही डॉक्टरला व्हिजिट करा. बरोबर ना? हां. मेडिकल जर प्रॉब्लेम असेल तर आमच्या मम्मीपेक्षा 100 पटीने नॉलेज डॉक्टरना असतं. सो डॉक्टरांना तुम्ही असतं. डॉक्टरला व्हिजिट केलं पाहिजे ॲक्च्युली. आणि जे माझ्यामध्ये जे घडलेल्या गोष्टी असतील ना ते मी तुम्हाला सांगू शकते. ते फर्स्ट एड असतात, ॲक्च्युली फर्स्ट एड असतात, पण ते नॅचरल आणि ते ट्रीटमेंट तुम्हाला डॉक्टरकडेच भेटू शकतात कोणत्या पण गोष्टींचं. ते आम्ही किती प्रोव्हाइड करू शकतो नाही. म्हणजे घरगुती काय करत असेल ते आम्ही सांगूच, पण लास्ट स्टेप डॉक्टरच घेऊ शकतात. आम्ही नक्की येऊ लग्नाला. हो, सर्वांनी या, कारण हा सर्वांनी व्हिडिओ लग्नाला स्पेशली यायचं. लग्नाच्या इन्व्हिटेशन साठीच आम्ही लाईव्ह आलो आहे. आणि उद्याच्या टीव्हीवर यायचं त्याच्यासाठी. तुमच्या मुलीचे इनलॉज कुठे राहतात? वरली ना? वरलीला राहतात. लग्नासाठी काय लग्नासाठी काय शॉपिंग केली? खूप सारी शॉपिंग केली. म्हणजे जे सर्व लागतं तेवढं शॉपिंग. आर यू गोइंग टू टेक दिल फॉर वेडिंग? हा, दिलला पण आम्ही वेडिंगला घेऊन जाऊ. तिच्यासाठी स्पेशल अरेंजमेंट करावी लागली आम्हाला आणि आम्ही अरेंजमेंट केली तिच्यासाठी. वरलीला कुठे? ते वरली नाक्यावरच आहे त्यांची बिल्डिंग अशी. लग्न कधी आहे? 12 नोव्हेंबर है ना? 12 नोव्हेंबर संडे. 12 नोव्हेंबर संडे. दिल झोपली. लास्ट 1 मिनिट. दिलची शॉपिंग फिश, कॅट फूड आणि बेड. आमच्या दिलचा बर्थडे येणार आहे जानेवारीमध्ये. आमच्या दिलला शॉपिंग कायच नको. दिलची शॉपिंग काय ना? दिवाळी. हा, मी ते नेग्लेक्ट करतो त्यांना ऍक्च्युली. इफ समवन जर कोण बॅड लँग्वेज यूज करत तर मी त्यांना डायरेक्ट ब्लॉक करतो. आज डिनर काय स्पेशल? आज डिनर मध्ये काय काय बनवणार? आणि आज कोणती बनवलेलं ते सांग. कोणती गोष्ट मम्मीपर्यंत पोहोचायला वी आर अ शिल्ड. आमच्यापर्यंत पोहोचेल पण मम्मीपर्यंत पोहोचणार नाही काही गोष्ट. समजलं असेल ताईला समजलं असेल, मम्मीला समजलं नाही समजलं, म्हणून चांगली गोष्ट आहे. म्हणजे वॉटर प्युरिफायर मध्ये कसे प्युरिफिकेशन असतात, लेयर्स असतात. सो आय एम द फर्स्ट लेअर, ताई द सेकंड लेअर आणि मम्मीपर्यंत ते थर्ड आम्ही पोहोचू देणार नाही. इफ यू आर कमेंटिंग बॅड वी विल बी ब्लॉकिंग. आय विल ब्लॉक पर्सनली, म्हणजे मी ब्लॉक करून टाकेल तुम्हाला. ब्लॉक पण केलंय मी कधी. अजून तुम्हाला काय कमेंट्स? मस्त बोलले दादा. तुम्ही बोलतात एंड करणार पण करत नाही का? मी एंड करतोय पण तुमचे कमेंट्स येतात दादा, त्याला ब्लॉक कर. हो, मी ब्लॉक केलं त्याला.
हनीमूनला कुठे जाणार आता? काम करतो आम्ही, सर्वच जातो हनीमूनला त्याच्याबरोबर. सर्वच फिरायला ती म्हणते आपण सर्वच जाऊया. वी विल सेंड हर टू केरला. केरला. त्यांनी booking केली. माझी पण चिमू मांजर आहे होती. हो. हा ते बोललेले ते बोललेले का ते? एकदा बोललेले. आणि सर्वांचे जे तुम्ही कमेंट्स टाकता ना ते आम्हाला लक्षात असतात आणि आम्ही हिस्ट्री पर्यंत जातो. तुमच्या कमेंटच्या लक्षात राहतात आम्हाला सर्व कमेंट्स. शॉपिंग बघायला आवडेल. जेवण केलं का दादा ताई? आता मी फक्त पाणी प्यालोय आणि नाश्ता करून आम्ही खूप चांगला नाश्ता केला आणि बसलोय. भूक अजून नाही लागली आम्हाला. शॉपिंग झाली का? हा शॉपिंग सर्व झाली. आता फक्त म्हणजे रुकवाताचं थोडं थोडं घरामध्ये बनवायचं राहिलंय. आणि ते कसं आता आम्ही थोडं थोडं बनवणार आणि अर्ध झालं की अर्ध तुम्हाला आहे ना पुढे आम्ही कसं बनवतो ते आम्ही तुम्हाला दाखवणार. वुड लव्ह टू सी हाऊ शुभांगी की मॅडम डू शॉपिंग. काकू तुम्हाला भेटावं असं वाटतंय. आता लग्नामध्ये तुम्ही या आणि मी पर्सनली तुम्हाला आमच्या घरी बोलवेन. नाव वी विल अरेंज समथिंग आणि तुम्हाला घरी या तुम्ही सर्वांनी. फराल काय काय केला? जास्त नाही भेटलं करायला यावेळी. फराल ह्यावेळी ऍक्च्युली 20%च भेटलं. 100% आउट ऑफ 20% भेटला मला करायला. ताई केरला खूप सुंदर आहे. हो आमची इंडिया खूप सुंदर आहे. आम्ही इंडियामध्ये ताईला पाठवू कुठेतरी. मला भूक लागली आहे काहीतरी डिश दाखवा. आता जर मी तुम्हाला एक डिश दाखवली ना घरची तर तुम्हाला खरंच अजून जास्त भूक लागेल. आय एम बेसिकली फ्रॉम केरला. डिड यू कम केरला विथ द होल फॅमिली? आय विल कम इन इंडिया नाउ. गो समवेअर एल्स. दादा युअर हॅट इज सो गुड. म्हणून तर मी घातली आहे. 4-5 लोकांनी कमेंट मारले माझ्या हॅटवर. तुम्हाला पण पाठवतो असे घेऊन. 60 अजून पण कोणी लाईक नाही केला असेल तर लाईक करा प्लीज. कारण माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की व्हिडिओ खूप आवडतो पण लाईक करायलाच आपण विसरतो. नेक्स्ट लाईव्ह व्हिडिओ जेव्हा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ यायला सांगेल, जेव्हा खूप सारे सबस्क्रायबर बोलतील की आता लाईव्ह या तर वी विल मॅनेज अँड कम लाईव्ह अगेन. आता लाईव्ह अजून डिसाईड. आता कधी आमचं प्री प्लॅन नसतं. आमची स्क्रिप्टच नसते. आम्ही जेव्हा बोलत नाही दुसऱ्या चॅनल्स बद्दल पण मम्मीला अजून एक स्क्रिप्ट दिली नाही आहे. नेक्स्ट लाईव्ह व्हिडिओ माहित नाही. लाडू आहे ना घरी? दाखवलेत खूप तसे लाडू एक रेसिपी दाखवतो मी. तुम्ही ताई अटेंड करतो बरोबर. माझ्या शुभांगी थकल्या. नाही थकले नाही, अजिबात थकले नाही. आणि मी अशी तर थकणार पण नाही. तुम्ही लग्नाला या मस्त पैकी. काय बोलते आउटलेट जे जमेल तसे बघा काकू. तसे झाले तर माझी दुपारची जेवणाची सोय झाली असती. ट्रेनमध्ये तुमचे व्हिडिओज पाहून भूक लागून फार आमच्या घरी बघा आता आम्ही हेच खाल्लंय. काकडे दिसते तुम्हाला 6 दिवसाचं. तुम्ही पण खावत जावा असे सलाड टाइप काहीतरी आपल्याला खावा. सांगितलेलं ना की आउटलेट करायला एक आपले कसले आउटलेट? म्हणजे शॉप आपण हा, open करायला तुम्ही- त्यांनी सांगितलं. आता तुम्हाला एक फ्युचर पण सांगतो. मम्मीच्या नावाखाली काहीतरी आम्ही खोलू, ट्राय करू ना. हा आता ही रेसिपी कोणी गेस करू शकते ही काय आहे? अरे त्यांचा असून घे. आय टोल्ड माय रिलेटिव्ह अबाउट युअर चॅनल, दे लव्हड इट. आणि तुम्ही खूप सारे माणसाचे शेअर करता मम्मीचं, त्यासाठी पण खूप मोठा थँक्यू. तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. या चॅनलला जो रिस्पॉन्स भेटतो आम्हाला आम्ही खूप एक्सपेक्टेशनच्या वरती गेला आमचं हे रिस्पॉन्स. बरोबर गेस्ट केले बघ. ड्रायफ्रुट्सची केक म्हणजे सर्वांना माहिती आहे हे काय. ऍक्च्युली मी पहिल्यांदा खाल्लं ते. मी पण माई हलवा नाहीये. माहीम हलवा नाही, ड्रायफ्रूट. इट इज समथिंग रिलेटेड टू सर्व ड्रायफ्रूट. फ्रूटच आहे त्याच्यामध्ये. म्हणजे खजुरामध्ये बर्फी बनवलेली. खूप. आणि त्याची रेसिपी मम्मी तुम्हाला बनवून दाखवेल. मी तुम्हाला बनवून दाखवेल. भरलेली भेंडी कुरकुरी मला आवडली. ओके प्लीज. आता ह्या कमेंट्स मध्ये जर तुम्हाला कोणती रेसिपी जर तुम्हाला कोणती रेसिपी अजून जी आम्ही बनवली नाही तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स करा. जरा आम्हाला गॅस करू दे की तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपी हव्यात शुभांगी खीर पासून. म्हणजे मम्मीनी कोणत्या रेसिपी तुम्हाला बनवल्या पाहिजे. बघ कोणत्या रेसिपी सांगतात आता. पाणीपुरी अबेसम होती. हो पाणीपुरीचे जे कॅरेक्टर्स होते लास्टचे छोटे छोटे मुलं ते पण आमच्या घरी होते. आता ते गेले बाहेर. आमच्या घरी खूप मुलं असतात. काकू तुमचा सिक्रेट कोणता सिक्रेट पण तुमचा सिक्रेट सांगा ना. स्टफ करेला प्लीज. स्टफ करेला दाखवलं आम्ही. फ्रँकी व्हेज हो आम्ही दाखवू. माय मॉम मेड दॅट
you showed just now was awesome. तुमच्या आईने बनवलंय ते, मला खूप आवडलं. ही जी मी आता तुम्हाला फोटो दाखवला मला खूप आवडलं ते. भरलेली भेंडी पण दाखव. भरलेली भेंडी पण दाखवली आम्ही. भेंडी दाखव. अशी खूप कोणती भाजी नाही राहिली की मी ती बनवली नाही. काजू कशी दाखवायची आहे. काजू घातली. तुमची माऊ दिल खूप गोड आहे. हा, चायनीज पकोडे बनवतात ते पण विदाउट अजिनोमोटो. हो, विदाउट अजिनोमोटो बनवले पाहिजे, पण टेस्ट मध्ये डिफर होणार मग थोडं. अजिनोमोटो टाकायचंच नाही. नका टाकू ते, हेल्थ रिलेटेड ते काही चांगलं नसतं. हेल्थ पहिली येते, बाकी सर्व इन्ग्रेडियंट्स नंतर येतात. अशी वस्तू बनवायची हेल्थला 100% चांगले असते. थोडी चव कमी का असे ना, पण ते चांगलं पण. अजिनोमोटो नाही वापरायचा आपण. आपण चांगली गोष्टी वापरायची जेवणामध्ये. आमच्या घरी चांगलं खायचं, कमी चव असेल तरी चालेल. वी डोंट वॉन्ट दॅट खायचं मेडिसिन बघून आम्हाला खूप कंटाळा आलाय. आणि आमच्या घरी आम्ही चांगले खाणं जेव्हापासून चालू केले, मेडिसिन अर्ध्यापेक्षा जास्त बंद झाले. तुम्ही रेसिपी पाठवा काकू प्लीज. स्पेशल डाईट साठी बेक डिशेस. हा, डाईटचे पण रेसिपी मम्मीला बनवायला सांगेल. आणि मम्मी चांगली बनवते कोणकोणते रेसिपी डाईटचे. पनीर चिल्ली दाखवा. पनीर चिल्ली दाखवा. पनीर चिल्ली बाकी. चिकन चिली झालंय. चिकन चिल्ली आणि अजून एक चिल्ली कोणती तरी चिल्ली बिल्ली झाली. अजून कोणते कमेंट्स आहेत तुम्हाला? 55 लाईक, 123 लाईक्स. थँक्यू. हाय पाठवलं सविता पाटील. हाय, नमस्ते. नमस्ते. देख झाला पाणी पी. तू पाणी पी. चायनीज पकोड्याची तुम्ही रेसिपी पाठवा. चायनीज चायनीज पकोडा. पकोडा. हो, पाठवेल. चायनीज हेल्दी चायनीज आपण काहीतरी तेव्हा बनवतो. काय दिलं? कॉफी. तुमची मुलगी तुमची. कॉफी कॅट आहे. काकी तुमची मुलगी तुमची कॉपी आहे. सेम टू सेम. हो, सेम आहे. दोघं पण तशीच सेम आहे पण स्पीकिंग मध्ये नाही तेवढी. व्हेज मंचुरियन बेक डिशेस. नमस्ते ताई. सविता पाटील नमस्ते ताई. नमस्ते. ताई तू खूप शांत आहेस. हा, ती खूप शांत आहे. युअर साडी यू गुड काकी. तुमची साडी छान आहे. हा. तवा नान दाखवा. चालेल, तवा नान. तवा नान. ऍक्च्युली असे तुम्ही जे रेसिपीचे नावं सांगतात ना, ते मला तर पर्सनली कधी कधी माहित नसतात, पण मम्मीला माहित असतं सगळं. फक्त तुम्हाला सांगतो की असं असं हा. बनवायचं, नाव घेऊन सांगतो. हा, मग मम्मीला बोलते हा मला माहिती आहे, आपण बनवतो. व्हेज बर्गर दाखवायचं. व्हेज बर्गर आणि ते रिलेटेड टू बर्गर फ्रँकी ते आम्ही एकदा सिरीज अपलोड करू आणि ते एकदा तुम्हाला भेटतील सर्व. आणि ते ऍक्च्युली हेल्दी असतील. जे काय घरी बनतात ना आणि तुम्हाला सांगू बाहेरच्या गोष्टीपेक्षा घरच्याच गोष्टी खावा. घरीच बनवा सर्व गोष्टी. हा. खूप हेल्दी असतात. तुम्हाला काही डिझीज होऊ शकत नाही. बाहेरचं खायचं. मी पर्सनली 2 वर्षासाठी आम्हाला कोणत्या डिझीजने टच नाही केलं. आम्ही जेव्हापासून हेल्दी खायचं सुरुवात केली. मॉर्निंग ब्रेकफास्ट डिशेस व्हरायटी दाखवा प्लीज. हो, आमच्या घरी जे जे व्हरायटीज बनतात ते आम्ही तुम्हाला दाखवू. ऍक्च्युली एक लिस्ट असते आमच्या घरी. मंडे ट्युसडे वेडनेसडे थर्सडे फ्रायडे सॅटर्डे डिफरंट असतं सर्व. तुमचे सर्व रेसिपी आम्हाला आवडतात. मला तुमच्या घरी येऊन राहायला वाटते. माझी मम्मी टेस्टी डिश नाही. टेस्टी डिश तर माझी ताई पण नाही बनवत, तरी खाते राहते घरी. असं बोलायचंच नाही आपली मम्मी चांगलं नाही बनवत. उलट मम्मीला बोलायचं मम्मी तू खूप चांगलं बनवते. म्हणजे मम्मी आहे ना अजून चांगलं बनवत. अजून बनवेल. चांगलं. असं कधीच बोलायचं असं नाही आईला. बोलायचं नाही. आपली मम्मी तू चांगलं नाही बनवत असं कधीच नाही बोलायचं. बोलायचं काय मम्मी आज मस्त डिश झाली आहे, असंच मस्त मस्त बनवा. असं बोललं की मम्मी आपली अजून खुश होणार नाही, अजून ते चांगले चांगले बनवणार. नेवर मम्मी आई बाबांना कधीच काय बोललो. बस मी आता गोल्डन रूल कवळ्यामध्ये आहे. पण असं सांगितलं की जशी माझी मुलं आहेत तर प्रत्येक मुलांनी आपल्या आई वडिलांबद्दल थोडी म्हणजे अशी कदर करायची. इफ यू विल नॉट रिस्पेक्ट युअर मॉम अँड डॅड यू आर नोवेअर. बरोबर ना? बरोबर की नाही? सगळ्या चिकन रेसिपी एकदम. बस 2 मिनिटं, अजून 2 मिनिटं बस. आता संपवणार. आता गॅरंटी संपवणार. आपली चिकन बिर्याणी बनवली होती, एकदम छान झाली. येस, होल वीकडेज अँड वीकेंड साठी जे ब्रेकफास्ट खातो ते दाखवा. हो, नक्की दाखवा. आपल्या जे सोमवारपासून रविवारपर्यंत जे काय नाश्ता असतं ना, आम्ही खाण्यापासून दाखवतो तुम्हाला. आणि अर्ली मॉर्निंग वॉक मम्मी 2 हफ्त्यातून 2 दिवस करते, तेही मी तुम्हाला ब्लॉग बनवून दाखवेन. गार्डन मध्ये जे आम्ही जातो तिकडे पण. मॉर्निंग रुटीन इव्हनिंग अर्ली मॉर्निंग ब्रेकफास्ट, लेट नाईट नाही जाऊ, आम्ही झोपतो लगेच 11 o'clock पर्यंत. 12 कधी कधी 2 पण वाजतात कमेंट देण्यासाठी. ते स्पेशल डेज असतात. माझी मुलगी सुद्धा तुमची रेसिपी पाहते आणि शिकते. तुम्ही चांगले बोलता. थँक्स फॉर गिव्हिंग स्मॉल. तू बोल आता त्यांच्याशी. तुम्ही बोला म्हणजे मी इकडनं बोलते. रेस्टॉरंट काढायला, हॉटेल काढायला बोलतायत. हॉटेल काढायला बोलताय. होम टूर पण मी दाखवणार आहे. फ्रीज मध्ये आमचं काय ते दाखवणार आहे. आमचं शूटिंग कुठे होते, कशी होती ते दाखवणार आहे.
शुभांगी गिरीचे मॉर्निंग पासून ते नाईट मॉर्निंग सेलिब्रिटीचे कसे होतात मॉर्निंग ते नाईट डे विथ शुभांगी गिरी काढू. म्हणजे तुम्हाला सांगतोय आफ्टर मॅरेज अँड आफ्टर नोव्हेंबर थिंग्स आर गोइंग टू बी मोर इंटरेस्टिंग. आय लव्ह युअर सिम्प्लिसिटी. म्हणजे तुला तुझी सिम्प्लिसिटी खूप आवडते. साधेपणा. ऍक्च्युली ह्या चॅनलचं की फॉर सक्सेस बोलू शकतो तर सिम्प्लिसिटीच आहे. मम्मीची सिम्प्लिसिटीने हा चॅनल आज ग्रो झाला आणि तुमच्या सपोर्टमध्ये. बेस्ट ऑफ लक, गोइंग गुड. आणि आमचं चॅनल एवढं सक्सेसफुल, आपला चॅनल एवढा सक्सेसफुल का झाला तर सपोर्ट मुळेच झाला तो एवढा. हा, तुम्ही सपोर्ट दिला चांगला म्हणून. आम्ही राजपूरचे आहोत आणि आम्ही राजापूरचे आहोत. आता तुम्ही खूप बिझी असाल पण लग्न झाल्यावर खूप व्हिडिओ अपलोड करा. हो हो, नंतर तर करणारच आहे मी. आणि ते पण नवीन नवीन आणि चांगले चांगले दाखवणार. काकू तुम्ही पण सेलिब्रिटी आहात आता. हो, आता आम्हाला पण सेलिब्रिटी सारखी फिलिंग येते. मम्मीला बाहेर घेऊन गेलो म्हणजे सेक्युरिटीच लागते कधी कधी. नाही सिक्युरिटी असं काय एवढं काय नाही म्हणजे एवढं कोण हे नाही करत पण चांगलं आम्हाला वाटतं सेलिब्रिटी सारखं हे होतं. की हा मम्मीला भेटायला येतात तेवढं खूप चांगलं वाटतं. सेलिब्रिटीजची मुलं आम्ही असं झालंय. हॅलो फ्रॉम युएसए, युअर अ लवली फॅमिली आहे काय का पाठवा काय लिहिलेलं. आणि हे सर्व फिलिंग तुमच्या मुले आले सर्व एवढे चांगले फिलिंग्स. बरोबर ना. हॅलो फ्रॉम स्पेन. स्पेन पासून कोण होतं का. तुम्हाला हॅट्स ऑफ आहे. थँक्यू. लास्टचे 1 मिनिट. माझा घड्याळ जरा स्लो आहे. घड्याळ घातला पण नाही मी अजून. म्यूटू फ्रॉम युएसए, लव्ह यू काकू. लग्नासाठी आहेर काय पाठवू सांगा. तुम्हीच या. तुम्ही या सर. आहेर म्हणजे तुम्हीच या. आहेर मध्ये तुम्ही या. से होला प्लीज. स्पॅनिश आहे का तुम्ही. ओला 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 आहे ते. इट मीन्स हॅलो इन स्पॅनिश. ओला. आम्हाला पण स्पॅनिशचे नंबर देतात फक्त. ओला कोबो ते यामा. आम्ही पण स्पॅनिश क्लास लावलेला 3 महिन्यासाठी. अजून काय बोलाय. काका कुठे आहेत. काका अजून आले नाहीत. आम्ही अजून एवढा मला एक्सटेंड वाटतंय करतोय. की ते दिल्लीला आहे ना मच्छी आणण्यासाठी हा, गेले. अजून एक डिले व्हायचं कारण काकाचं एक सांगतो. जर आता काका आले तर काकांच्या हातात ना एक मच्छीची पिशवीच असणार. गॅरंटी पिशवी असणार. ती अर्धी मच्छी माझ्यासाठी असते आणि अर्धी मच्छी दिलसाठी असते. आणि आले की त्यांच्या पायाला ती घासतच राहणार पहिली. ते मच्छी आणली नाही आणली तरी ते ना वाट बघत बसते. आता तिकडे मी कॅमेरा फिरू नाही शकत पण ती आता जी झोपली आहे ना ती मांजरासारखी झोपली. दोन्ही हात वरती करून आणि पाय वरती करून झोपली. झोपणं वेगळंच आहे. ऍक्च्युली सर्वच मांजरे तशी झोपतात. फॅमिलीचे घरचे जेवढे मांजरे असतात ना. फॅमिली पेट तसे असतात. 10 वाजले. हो 10 इकडे 10:05. हो 10च वाजले बरोबर. आज एवढं मस्त वाटलंय ना मला. खूपच बरं वाटलंय. भरपूर दिवसांनी. लाईव्ह सेशन मध्ये 2-3 तास पण गेले तरी आम्हाला समजत नाही. फक्त एवढं आहे की पाणी प्यायला वाटतं मध्ये कधी म्हणून आम्ही पाणी पित असतो. आणि आपण पण दिवसातून म्हणजे ना असं पाणी पित राहायचं थोडं थोडं. जास्त म्हणजे असं भरपूर पाणी प्यायचं. थोडं जेवण कमी केलं तरी चालेल पण भरपूर पाणी प्यायचं. आणि रात्रीचा थोडा भात कमी करायचा. जर भात खात असाल. लंडन मध्ये 5:30 वाजले. ओके, आता बघा मी तुम्हाला ना दिलचं जे झोपले ना तिचा फोटो दाखवतो बघा. बघा कशी झोपली आहे ती. दिसतंय का तुम्हाला. अशी झोपली आहे ती आता. आमची बघा दिल आता झोपली अशी. मम्मी तिला डिस्टर्ब नाही करत आता. उलटी कशी पण झोपते ती. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील मम्मीला तर विचारा. एक मम्मीला हिंदी बोलायला लावू का. नको. तो हिंदी चॅनल बनवतोय माझा. मला हिंदी बोलता येत नाही. हिंदी चॅनल बनवला तर रेसिपी तर बाहेरच राहील. ते फनी चॅनल होऊन जाईल मम्मीचा. ते जिंजर गार्लिक बोलतात. मी जिंजर गार्लिक बोलते. हा, तर जिंजर गार्लिक असतं ना. जिंजर गार्लिक ते जिंजर आणि डार्लिंग. आणि दिल फीमेल आहे. फीमेल आहे. आमची दिल फीमेल आहे. फीमेल कॅट आहे. रॉंग एंडिंग. ताईला काय गिफ्ट आणू. तुम्ही कोणतेच कोणी गिफ्ट आणू नका. तुम्ही सर्व भेटायला या. काकू ताई दादा तुम्हाला लाईव्ह बघून खूप छान वाटलं. आम्हाला पण तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. आज म्हणजे खूपच बरं वाटलं. खरं सांगते. ऍक्च्युली लाईव्ह म्हणजे मी आज म्हणजे खूप थकलेली होती शॉपिंग करून अशी. म्हणजे 15 दिवसांची शॉपिंग चालली होती. आणि तरी पण आज आहे ना आम्ही टाइम काढून आज वेळ घेतला आणि आज बोलून एवढं तुम्हाला तुमच्याशी बरं वाटतंय आम्हाला. खूपच मजा आली. लग्न कधी आहे. लग्न 12 नोव्हेंबर संडे आहे दादरला. 127 लाईक. वाव.
126 तुम्ही लाईक्स. बरोबर मुहूर्ताला आलात ना तर तुम्हाला आमचे सर्व विधी बघायला भेटतील. व्हेरी हॅपी टू सी यू ऑल. इवन वी आर व्हेरी हॅपी टॉकिंग. म्हणजे तुमच्याशी बोलून आम्हाला खूप चांगलं वाटलं. प्लीज टेक युअर डिनर नाव. आय थिंक वी शुड टेक अवर डिनर नाव. म्हणजे आपल्याला जेवण घ्यायला बोलवलं रात्रीचं जेवण. हा आता एक मिनिट कोणतरी आलंय घरी आमच्या. टाइम काय लग्नाचं टायमिंग विचारताय. इव्हनिंगला 4 वाजता, संध्याकाळी 4ला. झाली का तयारी झाली का विचारताय. हो झाली तयारी सर्व. ते मुलं जे असतात ना माझ्याजवळ दिवसभर ते मुलं आम्ही दरवाजा बंद करून घेतलाय तर ते कडी वाजवतात आहे. आता तुम्हाला काकांना बघायचं होतं ना तर काका आता आले. त्यांच्या हातात पिशवी नाही आणली आज त्यांनी. पप्पा आज पिशवी का नाही आणली. दिलला मच्छी नाही आणली. आज विसरले. तुम्हाला काल आणलेली होती आपली ना माणसं मच्छी. विचारतात या तुम्ही माझ्या काल जागेवर. आणलेली ना मग काल आणली तर आजपर्यंत होते आणि ती कशी जास्त दिवस मच्छी ठेवली तर मग ती खात नाही. काका आले काका आलेत ना तुम्हाला बघायचे होते ना. काका पप्पा इकडे बसा जरा. या जागेवर बसा. पाठीवर बघा ती दिल उठली बघा. काकांचं नाव घेताना आली बघा त्यांच्याकडे. दिल पण उठली बघा आता. दिल उठली आहे ती. दिल आता पण ती आली खाली बघा. आली. बघा ते दाखव, दिल फोटो आता त्यांच्या दाखव. पायाकडे आली. आता तुम्हाला बघा कसं छोटासा व्हिडिओ बघता येईल. पप्पा या जागेवर बसा जरा. आता आपण बंद करू 5 दिल मिनिट. बघा कशी त्यांच्या पायाजवळ. कॅमेरा नका घालू. ते दिसतंय आता दिल उठली पण. हे बघा हे बघा दिल त्यांच्याकडे आली बघा. पप्पा वरती वरती दाबा वरती त्यांना. करा. वरती हे बघा. पटकन जसे पप्पा आले ना तशीच ती हा, जाते. ती आणि ती त्यांच्याकडे वाटच बघा. बघत वाट असते. बघत असते. अशी आहे. द्या तिला. बघा कशी आहे. नमस्ते बोलतोय पप्पा. नमस्ते. आता आमच्या फॅमिली मेंबर मध्ये पाच आम्ही आहेत बघा. 1 2 3 4 आणि 5. हे बघा. दिल तुला काका बघतच कसे आहे. आहात तुम्ही? काका तुम्ही कसे आहेत. मला विचार. तुमच्या वेटिंग साठी आमचे 2 तास झाले बाबा आम्हाला व्हिडिओ बनवून. वाट बघतात आहे तुमची. तुम्हाला काकांकडे काय क्वेश्चन असतील तर विचारा. परत काका भेटत नाही. काकाला बुकिंग करावी लागते. हा लाडकी झाली आता ती. काय काकाची लाडकी आहे ती. काकाचे हो काका हो, काका रोज काकाची. मच्छी आणून देतात ना म्हणून दिल जाते. आज मच्छी का नाही आणली बाबा. त्यांना सांगा तुम्ही रोज मच्छी आणता. आज का नाही आणली. बाजार बंद झाला ना मला. हा ऍक्च्युली गेलेले Market बाजारात. बंद झालं. मार्केट हा, बंद झाला. म्हणून उशीर 6 झाला. वाजले ना, मी लेट झालं. बोलले ना ते मच्छी आणायला गेले असतील. मग ते उशीर झाला तर बाजार बंद झाला मग भेटली नाही. बघा. तिला कशी किलोवर भेटते मच्छी ना. मम्मी, ती मच्छी दिल बारीक बघितले बारीक आपण असते. एवढं बोलत होते तेव्हा दिल उठली नाही. तेव्हा उठली ती नाही, उठली नाही. आता बघा उठली. आता आता उठली. पप्पा आले आमचे तेव्हा उठली दिल तेव्हा आमची. उठली. बघा म्हणजे आम्ही दिवसभर राहू नाही ना काहीच उपयोग नाही. आणि हे सकाळी जातात रात्री येतात तर ती त्यांच्या जवळ जाते. आता झोपली आहे तिला पण सकू नंतर बोलतात. हा हिचा दिलचं नाव आमच्या पप्पांनी सकू ठेवलंय. सकू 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 बोलतात तिला. आता काकांना काही क्वेश्चन असतील तर विचारा. परत काका भेटणार नाही. आम्ही एवढी फॅमिली एकसाथ रात्री 10 वाजताच भेटू शकतो. पप्पा तुम्ही दाढी मस्त वाटतं बोलताय. काका तुम्ही नशीबवान आहात. तुम्हाला अशी बायको मिळाली. आम्ही पण नशीबवान आहे. हा आता खायला भेटेल आता आम्हाला. काका बरोबर बोला तर काका काका कसे आहात तुम्ही. खूपच आवाज तोडलो. चला बाय करा. आता काकांना जरा जाऊ द्या हात पाय धुवायला. झोपलो होती. बस पप्पन बरोबरच ना तुम्ही. आता ती माझ्याकडे थांबणार नाही जास्त. आता जायला आता का. ती पप्पाच्याच पाठी पाठी जाणार. जायला दिवस लागते. आता परत हात मारायला लागले बघा. कॉंग्रॅच्युलेशन प्रियांका. थँक्यू. गुड नाईट ऑल. आता आम्ही पण 2 मिनिटांनंतर तुम्हाला गुड नाईट. आता बघा माझ्याकडे थांबत नाही. ती बघा चालेल. गेली. बघा. आता ती त्यांच्या पायाजवळच घासत राहणार. लग्न कुठे आहे. लग्न 12 नोव्हेंबर संडे दादरला आहे. आणि त्याची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर जे व्हिडिओ एंड झाल्यावर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबर भेटेल. परत नोट करू शकता 8070092290. या व्हॉट्सअपवर तुम्ही आम्हाला हे करा लग्नाची डिटेल्स. आम्ही तुम्हाला तिकडे लग्नाची पत्रिका सेंड करू.
आणि तुम्ही येणारच आहे ना तर तुम्ही आहे ना पहिल्याच मुहूर्ताला या म्हणजे कसं आमचे सर्व तुम्हाला विधी बघायला भेटतील. काकांना जास्त बोलायला आवडत 4 नाही. ते 9चा मुहूर्त आहे तर तुम्ही त्या तेवढ्या टायमाला आलात तर आमचे सर्व आमच्यामध्ये जे विधी होतात ना लग्नाचे ते तुम्हाला म्हणजे बघायला पण भेटतील प्रत्यक्ष. हे बोलतात मी दादरला राहायची, आता मी बाहेरगावी गेली आहे. मग तुम्ही दादरला आता या लग्नाला तुम्ही. लग्नाला या. व्हॉट्सअप नंबर 8070092290 यावर तुम्ही व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला लग्नाची पत्रिका जी आहे आमची अशीच ठेवा. हो त्यांना काढली होती त्यांनी गाडी तेव्हा, आता नाही काढणार. एक कमेंट आलेली की काकांना जास्त बोलायला आवडत नाही. काका इज इक्वल टू ताई, आय एम इज इक्वल टू मम्मी. टॉकिंगच्या हिशोबावर 2 तास झाले लाईव्ह. बस बस. तुम्हाला कंटाळा नाही आला? आम्हाला तर अजून नाही काही कमेंट्स, अजून काही लास्ट कोणाला कोणाची नावं घ्यायची आहेत. अजून पण एवढे जण जर व्हिडिओ बघतात आणि लाईक नाही केली तर लाईक करा. 133 लाईक्स भेटलेत अजून आम्हाला. 54 आता लाईव्ह आहेत अजून. बफरिंग होतंय का? मेन्यू काय आहे? मेन्यू टॉप सिक्रेट आहे. व्हेज आहे, व्हेज नॉन व्हेज नाही, फक्त व्हेज आहे. 2 तास झाले पण कंटाळा आला नाही. आम्हाला पण कंटाळा अजून आला नाही. अजून कोणतरी आमच्या घरी येते. 1 मिनिट. लाईव्ह लवकरच येऊ आता. लग्नात ट्राय करू यायचं जर वेळ मिळाला तर. छोटे पोरं होते वाटतं. ही सर्व बाजूची आहे ना छोटी मुलं असतात ती सगळी माझ्याकडेच येतात. कारण काकी दरवाजा बंद करून कशाला हो, बसतात. आज आता आम्ही फर्स्ट लाईव्ह सेशन जेव्हा पण आम्ही घेतो तेव्हा आम्ही दरवाजे बंद करतो कारण डिस्टर्बन्स नको म्हणून. मग ते सरप्राईज होतात की दरवाजा कशाला बंद केला तुम्ही. चालेल व्हेज. हो, पण आमच्या घरी जेव्हा तुम्ही याल ना तर तुम्हाला सर्व भेटेल. तिन्ही भेटेल, व्हेज, नॉन व्हेज आणि ॲगिटेरियन पण. फक्त फोन करायचा आणि यायचा. सर्वांनी एकसाथ या. आता बोलणार नाही की तुम्हाला मी येऊ नका म्हणजे असं काय प्रॉब्लेम असेल असं नाही सांगणार. तुम्ही आता बिंदास यायचं. हा, आता आम्ही असे कंडिशन होते जे आम्ही सर्व क्लिअर केलेत आणि आता रिनोव्हेशन केल्यानंतर घरी तुम्ही येऊ शकता. जेवलात नाही तुम्ही? जेवायची वेळ झाली आहे पण आता आपण समटाइम्स सर्वांनीच एकदम म्हणजे सुट्टी घेऊन आपण एकदमच जेवायला बसू. एकसाथ जेवायला. आजचा मेन्यू आमचा माहिती तुम्हाला. तुमच्या घरी काय मेन्यू आहे? आज तुम्ही काय बनवलंय? तुम्ही काय बनवलंय चांगलं खायला? घरचा पत्ता आपण डिस्कशन करू. तुम्ही पहिला लग्नाला या, स्टेप बाय स्टेप आपण जाऊ. मी इंडियाला आले की नक्की येणार भेटायला. हो, सर्वांनी या. आधी पहिलं लग्नाला या. आलू मटर. तुम्ही आलू मटर बनवलंय? पण बनवलं आलू मटर परवा बनवलेलं. शुभ रात्री. आराम करा काकू आणि सगळे जेवायला. 8:30ला वाढले आहे, आता जेवतो. तुम्हाला 8:30ला वाढले आणि तुम्ही आता जेवताय. तुम्ही जेवून बघू शकता ना आम्हाला. कोलमीचा कालवण आणि सुरमई फ्राय. मस्त. आता ऐकूनच असं पाणी यायला लागलं तोंडाला. तोंडातच पाणी सुटेल. आम्ही वालाच्या बिरडा. मला पण मला सर्वच आवडतं. वालाचा आमच्याकडे बिरडा. वालाचा बिरडाच असतो कधी पण उपवासाला. मला वालाचा बिरडा मम्मीला लय आवडतो. दादा तुम्ही आई सारखे आणि नाही दिसत. आई नाही, मी पप्पासारखे पप्पासारखा दिसतो ना. दाढीने वाढवली म्हणून. पप्पासारखा पाहिजे ना कोणतरी. बटर चिकन आणि चपाती, दाल आणि राईस. सर्वांच्या घरी एकदम टेस्टी बनते आज आज. मस्त आहे. आज सर्वांच्या घरी टेस्टी का बनते तेवढं? Rice डू यू आणि नो बंगाली? वी डोंट नो बंगाली. डिश बनवू शकतो आम्ही बंगाली. आमच्या बाजूला राहतात. बंगाली एक डिश मी बनवून टाकली आहे ते मोदक. काकी तुम्ही रव्याचे. लहानपणी पासून नॉनव्हेज नाही खात? हा, त्यांनी नॉनव्हेज टेस्टच नाही केलं ऍक्च्युली. ते लहानपणापासून व्हायचे. बटर चिकन आणि चपाती बनवली. काका कुठे आहेत? काका आता फ्रेश व्हायला गेलेत. बटर चिकन आणि त्यांना चपाती. आम्ही जास्त त्रास नाही देत कारण ते काम करून दमून येतात ना मग त्यांना आम्ही कसं फ्रेश ठेवतो जरा. हा, त्यांना सर्व रेडी असतं घरी आणि एकदम टेस्टी रेसिपी तयार असतात. फक्त आम्ही जेवायला बसतो ना तेव्हा आम्ही सर्व म्हणजे फॅमिली. मालवण खाजा दाखवा ना. मालवण खाजा माहिती ना? मालवणी खाजा. आता मालवणी खाजा तुम्ही कसं विचारलात की मालवणी खाजा दाखवा, हे ऍक्च्युली मला माहित नाही. पण मी जेव्हा रीड करून सांगतो तेव्हा त्यांना माहिती असते. दाल खिचडी बनवली आम्ही. आय एम द वन जी तुम्हाला ईमेल करत असते. हो, आम्ही पर्सनली सर्वांना ओळखतो की कोण आम्हाला ईमेल करतं, कोण आम्हाला चांगले कमेंट्स करतात.
कोण रेग्युलर कमेंट्स करतात आम्हाला सर्वांचं सर्व डिटेल्स माहिती आहे, नावं आम्हाला सर्व लक्षात असतात. काकू तुम्ही तब्येत सांभाळा. काकू तुम्ही तब्येत सांभाळा. ठीक आहे, ठीक आहे. काकूची तब्येत सांभाळायला आम्ही 4 जण आम्ही त्यांच्यावर असतोच की काही काही काय खायला सुद्धा देत डाएटच्या नाही. बाहेर जर गेली तर आम्ही तर त्यांच्यावर असा फोकस मारलेलाच असतो. कधी म्हटलं ना आईस्क्रीम घेऊन नाही ये, कधी नाही देत नाही. आईस्क्रीम नाही, म्हणजे कधी हप्त्यातून एकदा खावा, पण रोज नाही खायचं आईस्क्रीम. खूप त्यांना खूप कंट्रोल काकडी केलं. खा, दही खा. बाद झाला आता आजार पण आमच्या लाईफ मध्ये बाद झाला आता बस जरा झाला आता, म्हणजे खूप कंटाळा आला थोडीशी आजारपणाचा. GSB आणि तुमच्या घरी पण आजार पण नको. GSB कोकणी. हा आम्ही घरी कोकणीत बोलतो. असंच बोलतो आम्ही, आता जे आम्ही बोलतो ना असंच बोलतो. आणि तुम्हाला रेग्युलर रत्नागिरीला जातो तेव्हा आमच्या घरातले कोकणी कसे बोलतात ना, एकदम प्युअर कोकणी कसे बोलतात ना, ते तुम्ही ते पण ऐका. आम्ही तुम्हाला व्हिडिओ करून ते दाखवू. एकदम एकदम मस्त मी तर एकदम मस्त वाटतं मी ऐकायला. तरी अशी बोलत नाही, पण आमच्या गावामध्ये अशी बोलतात ना, तर लय म्हणजे एकदम वेगळंच बोलतात. दादा दिल कुठे गेली? दिल आता दिल गेली काकाच्या पाठी गेली. काकाच्या बरोबर पाठी पाठी गेली. गेली. ती आता त्यांच्याशी थांबणारच नाही. थांबा तिला आणतो प्लीज, मी पण कोकणी आहे. व्हेरी गुड. व्हॉट इज दी गुड न्यूज? अगेन परत सांगतो, गुड न्यूज ह्या व्हिडिओचा जो टायटल आहे, वी हॅव अनाउन्स 2 गुड न्यूज. द फर्स्ट गुड न्यूज काय होती की ताईचं लग्न ठरलं आहे 12 नोव्हेंबरला. यू ऑल आर इन्व्हायटेड. दादरला हॉल आहे. 12 नोव्हेंबर संडे आहे दादर. सेकंड गुड न्यूज, उद्या 1:30 वाजता झी मराठीवर आम्ही सारे खवय्ये मध्ये मम्मीचा शो, मम्मी त्या शो मध्ये येणार आहे. तुम्ही ते शो बघायला विसरू नका. आणि रिपीट टेलिकास्ट येणाऱ्या संडे मध्ये, ते पण 29 ऑक्टोबर जो संडे आहे सकाळी 9:30 ते 10 पर्यंत आहे. आणि सर्व इन्फॉर्मेशन मम्मीचा व्हॉट्सअप नंबर 8070092290, बाकी रिलेटेड ऑल द स्टफ्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटते. झोपा आता. आता अजून आम्हाला जेवायचंय, मग जेवल्याच्या 1.5 तासानंतर आम्ही झोपू बोलत बोलत. आणि जेवतो मग आम्ही रिप्लाय देतो बोलत बोलत, मग आम्ही झोपून जातो. सुपर, खरंच खूप व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन मावशी फॉर युअर फर्स्ट टीव्ही शो. फर्स्ट टीव्ही शो नाही आमचा, नाही टीव्ही शो फर्स्ट आहे का? न्यूजवर आलेला. न्यूजवर आम्ही टीव्हीवर आलोय. आणि कुकिंग शोवर टीव्हीवर मम्मी पहिल्यांदा. आणि खरं सांगू, आम्हाला पण कधी एक्सपेक्ट नाही केलेलं की वी कॅन ऑल्सो गो ऑन टीव्ही. आम्हाला पण कधी अशी असं, आम्ही तर जाणारच होतो टीव्हीवर, पण अशी अपॉर्च्युनिटी भेटेल असं कधी वाटलं नव्हतं. तुमच्यामुळे ती अपॉर्च्युनिटी भेटली आम्हाला जायला. आता बघा दिल आता खाली आले, बरं दाखवतो आता. दिल ती जास्त थांबत नाही, बघा जास्त थांबणार नाही ती. दिल बघ व्हिडिओ बघ, तुला बघतात बघ, कुठून कुठून बघ माणसं बघतात बघ. हाय बोल त्यांना. काय खाल्लं तू सांग त्यांना, काय खाल्लं सांग. दिल बोल, मॉम बोल, मॉम. मॉम बोल मॉम. मॉम बोल. नाही थांबत ती बघा. ती आमच्या जवळ अशी थांबतच नाही. आता बघा पहिली जे हातात नाही थांबत बघा. पहिली त्याच्या हातामध्ये अशी एवढी हातात होती. हातावर होती. व्हिडिओ मध्ये पण मी दाखवलं आहे ते, एका व्हिडिओ मध्ये दाखवलंय मी. आता ती एवढी हात, पूर्ण एवढा हात माझा मोठा आहे एवढी झाली ती. आणि हात आहे ना, वजन भारी होतो तिचा. मीच फक्त तिला उचलून राहतो, हे लोक उचलू नाही शकत त्यांना. हा. दिल खूप छान आहे. हो, नाव काय? किटीचे नाव दिल आहे. दिल. दिल. हा. रत्नागिरीमध्ये एक्झॅक्टली कुठे राहता? आम्ही 5-8 ठिकाणी मम्मीचे रिलेटिव्ह आहेत, आम्ही सर्वीकडे राहतो. बाकी माझा बर्थडे आहे 27 ला. मला आशीर्वाद द्या. हा 27 आता येणाऱ्या 27 ला त्यांचा बर्थडे. हॅपी बर्थडे बोल. हॅपी बर्थडे. आपण एक नवीन सिरीज चालू करू शकतो. तुमचे जेवढ्यांचे बर्थडे असतील फ्युचर मध्ये, आता अपकमिंग व्हिडिओ बर्थडे असतील तर तुम्ही आम्हाला पहिलं सांगा. वी कॅन कॉंग्रॅच्युलेट यू इन आम्हाला जसं कॉंग्रॅच्युलेशन करायला भेटेल तुम्हाला, तर आम्ही कॉंग्रॅच्युलेट करू तुम्हाला आमच्या व्हिडिओ मध्ये करू. हा, तर तुमचे जे बर्थडे असेल तर तुम्ही आम्हाला पहिले सांगा, म्हणजे आम्ही व्हिडिओच्या जेव्हा व्हिडिओ त्या दिवशी रेसिपी बनवेल ना, तेव्हा मी तुम्हाला हॅपी हा, बर्थडे. जर त्या दिवशी रिलीज होणार असेल तो व्हिडिओ, तर आम्ही तुम्हाला स्टार्टिंगला कॉंग्रॅच्युलेट करू. आणि फेसबुकवर तर करू शकतो, आणि युट्यूबवर पण करू. तुम्ही सर्व खूप छान आहे. 5 नोव्हेंबर तुम्ही व्हॉट्सअपवर जॉईंट व्हाल, तुमचा बर्थडे पण पाठवा आम्हाला, म्हणजे मी पर्सनली नोट डाऊन करेल, कारण आताचे कमेंट्स आहेत ते खूप फास्ट कधी कधी जातात वरती. सर्वांना हॅपी दिवाळी पहिले. हो, तुम्हाला पण हॅपी दिवाळी. काकू माझा बर्थडे झाला 7 सप्टेंबरला. आता येणाऱ्या 7 सप्टेंबर येईल ना परत येईल 7 सप्टेंबर. पप्पू तू बारीक का झाला आहेस? नाही आता तर व्हिडिओ मध्ये बारीक दिसतोय. बारीक नाही मी. बारीक नाही झालाय, आहे बरोबर. बरोबर आहे, मम्मीपेक्षा तर ब्रॉडच आहे. हॅपी दिवाळी. तुम्हाला पण हॅपी दिवाळी. लग्नात काय मेन्यू असणार? लग्नाचा मेन्यू परत काय? लग्नाचा मेन्यू काय ताई? टॉप सिक्रेट आहे, व्हेज नाही. टॉप सिक्रेट आहे. आणि टॉप सिक्रेट कसं करतात? असं करतात.
तुम्ही याच नक्की. तुम्ही आणि सर्वांनी आलात ना फक्त ते टायमिंग वरच या. 4-9चा टायमिंग आहे आमच्या कोण- मुहूर्त आणि त्या मुहूर्तावरच आमच्याकडे लग्न होतं आणि बाकीचे विधी असतात ना ते तुम्हाला म्हणजे एकदम मस्त बघायला भेटेल आणि भेटेल. एन्जॉयमेंट बघायला भेटेल की काय बघायला असतं. भेटेल. नाहीतर लग्नामध्ये कसं माहितीये की शेवटला नंतरला जायचं जेवायचं आणि घरी यायचं याच्यामध्ये म्हणजे काय तेवढं हे नाही वाटत मजा नाही येत. म्हणून तुम्हाला मी एवढं सांगते की 4-9चा मुहूर्त आहे तुम्ही तिथे आहे ना 4ला हजर व्हायचं बरोबर. कंपल्शन कंपल्सरी 4 वाजता तुम्ही तिथे हजर व्हायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला आहे ना आमच्यामध्ये कसे घडतं कसं लग्न लागतं वगैरे ते सगळं तुम्हाला बघता येईल. संपर्क कसा करायचा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर हा कॉलिंग नंबर नाही हा व्हॉट्सअप नंबर आहे 807092292290. हल्दीची सेरेमनी कशी आणि कुठे घरी आहे? होणार आहे. हल्दीची सेरेमनी आमच्या घरीच आहे घरीच होणार आहे. आणि तुम्ही लग्नाला याल तेव्हा इन्व्हाइट आणि अटेंड करायला मी पर्सनली तुम्हाला अटेंड करेल तिकडे सर्वांना जे सर्व माणसं येणार आहेत मी पर्सनली अटेंड करेल. तुमच्या घरात एकूण किती जण आहेत? आमची 3ला पकडून 5 जण. आज डिनरला फक्त गप्पा का? नाही भाज्या रेडी आहेत तिकडे. डिनर रेडी डिनर रेडी आहे फक्त खायची आता वेळ. व्हॉट्सअप ग्रुप बघा हा मोबाईल आहे या व्हॉट्सअप ग्रुप बद्दल विचारतात म्हणजे WhatsApp तुमचे group- नंबर कोण दुसऱ्यांना दिसणार नाही असं हा आहे ते. तुमचा नंबर फक्त आम्हालाच माहिती असणार आणि आम्हालाच माहिती. तुमचा नंबर शेअर होणार नाही कोणाकडे. Share नाही सिक्युरिटी आम्ही सर्वात आधी सिक्युरिटी बघतो कोणाची ही हा. असेल. तसा व्हॉट्सअप ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आम्ही बनवणार नाही. मग ते हे केलं ना ऍड केलंस ते ग्रुप नाही आहे तो वेगळा हे आहे. तुमचे प्रायव्हसी कधी शेअर होणार नाही. तसा ग्रुप आहे तो. तुम्ही कोंकणी बोला. आम्ही दोघं कोंकणी एवढे बोलत नाही कारण आम्ही मुंबईमध्ये वी आर बॉर्न अँड ब्रॉट अप इन मुंबई. पण मम्मी थोडी थोडी कोंकणी बोलते जेव्हा ती रिलेटिव्हशी बोलते तेव्हा. आणि तो पण व्हिडिओ रेकॉर्ड करू आम्ही कधीतरी कारण ऐकाच एकदम कोकणी भाषा खूप छान असते ऐकायला. खूप छान वाटते ऐकायला. आता अजून? चला बस कर. त्यांना आता जेवायचं पण असेल. तुला उशीर जेवायचं आहे? झोपायला. नाही मला नाही जेवायचंय. आता भरपूर पण वेळ झालाय ना. आज काय जेवणात? आज जेवणात आमच्याकडे मस्त 3 भाज्या आहेत. स्टील 68 माणसं अजून बघतात तुला. आहेत आपल्याला. वाढलेत. नंबर द्या ना 807 आता इकडे ना नंबर लिहून द्या इकडे 8070092290. प्लीज आता कोकणी बोला ना थोडासा. बघा जिथे नॅचरली जो कोकणी निघतो ना त्याची वेगळी मजा असते. ती वेगळी मजा असते. म्हणजे समोर माझ्या जर असं कोण गावचं आलं ना तरी ती 1-2 लाईन तर मी जे ते थोडंसं म्हणजे माझ्या तोंडातून निघतं. पण असं म्हणजे मी एकटी नाही बोलू शकत. हा आता मुंबईमध्ये राहिल्यापासून ते त्यांचे सवय तुटली आहे पण गावी जातात तेव्हा खूप चांगले छान. आम्हाला ना ते कोणी बॅड वर्ड्स पण वापरले ना तरी असं वाटतं बोल तू एकदम हा. बोल कोकणात बोलतो एकदम मस्त वाटतं ऐकायला. येस लग्न पण लाईव्ह करा. ट्राय करू शकतो मी लाईव्ह बनवायचा व्हिडिओ पण गॅरंटी नाही देऊ शकत की तेव्हा मी बिझी असल्यामुळे लाईव्ह गर्दी बनेल. असणार असं म्हणजे टाइम भेटेल नाही भेटेल. काकू अनारसे कधी दाखवणार? मला येत नाही. अनारसे दाखवले अनारसे दाखवले आम्ही. तरी पण अजून उपवासाचे अनारसे नाही दाखवले. ते पण सॉरी मी काकी तुम्हाला मला लेट दाखवेन. झालं यायला ऑनलाईन कामात होते. गुड न्यूज नाही ऐकायला आता मला. गुड न्यूज परत सांगतो. फर्स्ट गुड न्यूज ताईचं लग्न आहे 12 नोव्हेंबरला संडे दादर आहे आणि जे हॉलची डिटेल्स आहे ते तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर भेटेल. आम्हाला मेसेज करा मी तुम्हाला ते पिक पाठव. सेकंड गुड न्यूज मम्मी उद्या 1:30 वाजता झी मराठीवर शो येतो आम्ही सारे खवय्ये त्यामध्ये मम्मी उद्या तुम्हाला दिसणार 1:30 वाजता 1:30 ते 2 शो होतो. रिपीट टेलिकास्ट संडे 29 ऑक्टोबर संडे मॉर्निंग 9:30 to 10 AM. जय प्रकाश धुरी नाव घे. जय प्रकाश धुरी नमस्ते. मुशीचं काढून दाखवलंय ना. Recipe दाखवली. दाखवलंय. तुम्ही साडीमध्ये खूप छान दिसतं. माझा मुलगा 7 वर्षाचा आहे तो परवा म्हणाला की शुभांगी खीर सारखे डोसे कर उद्या. तू पण व्हिडिओ पाहतो तुमचा. थँक्यू. तुमच्या मुलाचं नाव काय आहे? शुभांगी खीर का कीर? शुभांगी कीर. क आहे क. खीर नाही खायची खीर नाही खीर. 2 तास कसं झाला माहितीच नाही पडला. माहितीच नाही आम्हाला पण माहिती नाही पडलाय. मधुरा नाव घे. मधुरा नाव घे. मधुरा नमस्ते. देवगणित काकूच्या आवाजात आपलेपणा आहे. 2-2.5 तास व्हायला आले. मदत करतो.
लग्नानंतर लग्नानंतर ताई लाईव्ह कशी येणार? ताई लाईव्ह आम्ही तिच्या घरी जाऊ तेव्हा तिला लाईव्ह मध्ये घेऊ. लाईव्ह आम्ही कुठे पण येऊ आम्ही कुठे शकतो. पण लाईव्ह येऊ शकतो, असं नाही. तिच्या घरी गेलो काय म्हणजे असं प्रोग्राम असेल किंवा नसेल, असंच जरी आम्ही तिच्या घरी गेलो ना तरी आम्ही व्हिडिओ बनवू. पप्पू तुझी पप्पू आवडती तुझी आवडती डिश आईच्या हातची सर्व सर्व पर्टिक्युलर जर मी बोललो तर नाही, सर्व डिश आवडतात मला. A to Z डिश आवडतात मम्मीच्या हाताच्या. मम्मीच्या हाताचे काय अजून खूप सारे बाहेर पण खूप चांगले चांगले डिशेस. थँक्स अ लॉट काकी. इतके चॅनल बघतो आम्ही पण प्रत्येकाला रिप्लाय तुमच्या मिळतो. थँक्स अ लॉट. हो, आम्ही रिप्लाय द्यायला खूप आम्हाला रिप्लाय द्यायला खूप आवडतं, कारण आवडतं. तुम्ही एवढे टाइम काढून आम्हाला रिप्लाय देतात, तर आम्ही पण आमचा टाइम काढू शकतो किती पण लाईफ मध्ये बिझी असलं तरी. चिकन आणि 65 मला पण चिंता लागलेली असते की माझी रेसिपी तुम्हाला आवडली का नाही हा. आवडली, तुम्ही मला काय बोलताय हम्म. हे मला ऐकायचं असतं. म्हणून मी पण त्यांच्या पाठीवर असते की मला कमेंट वाचून दाखवा, असं मला खूप बरं वाटतं. मटन आवडतं का? चिकन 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 आम्ही चिकन जास्त खातो. मटन जास्त खात नाही. जेवायला या जेवायला या म्हटलं. काय जेवायला तुमच्याकडे? आज काय स्पेशल जेवण बनवलं आहे? वांग्याची भाजी, वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ भात, लोणचं, चपाती. चपाती, सगळी रेसिपी आणि काकडी. सलाड मध्ये काकडी. सलाड खात जावा तुम्ही कधी पण. प्लीज टॉक इन कोकणी 2 सेंटेन्सेस. चल 2 वाक्य बोला, आपण व्हिडिओ एंड करून टाकूया. मी तुम्हाला ब्लॉग मध्ये ह्याच आपल्या शुभांगी वर्ल्ड मध्ये माझ्या पप्पूचे मी थोडे पप्पूला मी तुम्हाला डायटिंग विषयी पप्पूला सांगायला सांगेल. ते नाही, तू त्यांना ना कोकणी बोलून दाखव. कोकणी म्हणजे कसं माहिती, आपल्या समोर असलं तर म्हणजे आता मी हा वाक्य ना, काय करतेस? आता ते लोक काय बोलतात म्हणजे गावामध्ये, तू काय करतस, असं करतस, हा. करतस, काय खातस? काय खातस, काय करतस? म्हणजे खय जातस, हा. असं म्हणजे आता कुठे आपण जाते बोलला ना, आपण कुठे जाते असं बोलतो ना. तू आता कुठे चालली असं म्हणतो, आपण कुठे मुंबईमध्ये जातेस बोलतो. बोललो तर ते लोक काय बोलतात, तू खय जातस असं. खय जातस. म्हणजे हे आता गोष्टी आहे ना माझ्या म्हणजे डोक्याच्या वर गेलेल्या आहेत, ते आता मला म्हणजे जमत नाही असं. शी इज युज्ड टू म्हणजे मुंबईच्या हिंदी मराठीसाठी युज्ड टू झाली आहे. आणि आम्हाला खरं म्हणजे तर रत्नागिरीची मराठी खूप आवडते. फुल लाईव्ह बघितले आई मी तुमच्या. आता झोप आली. हो, आता आम्हाला पण, आता मला तर भूक लागली. आता मी पण आता जेवायला चाललो. मम्मीला पण घेऊन जातो जेवायला. मग अजून झोपायला मग अजून डिले होणार आम्हाला. अजून कमेंट्स असतील तर आम्हाला कमेंट्स वाचावे लागतील. आणि जेव्हा कमेंट्स असतात तेव्हा मम्मीला पण जागा राहावं लागतं. आणि जेव्हा मम्मीला झोप येते असं काय नाही, असं नाही की कमेंट्स आम्ही पूर्ण. जेव्हा मम्मीला झोप येते, आता बघा आमच्या घरी अजून कोण कोण मुलं आलेत ते बघा. आता येतात अशी मुलं, ते अजून बोलतात, ते बाहेर वेटिंगलाच होते. टाकी दरवाजा कशाला बंद करून असं, म्हणजे त्यांना चैन नाही पडत आणि मला पण त्यांच्याशिवाय चैन नाही पडत. मी असा म्हणजे भेदभाव नाही करत. मी माझी मुलं सुंदर आहेत आणि मी दुसऱ्याची मुलं अशी कालीबाली आहेत, मी असं कधीच विचार केलेला नाही कोणाबद्दल. आपल्याकडे येईल ना ते आपण म्हणजे संतुष्ट असतो. त्यांना उलट मी चांगली करते घरामध्ये. त्यांना म्हणजे घरामध्ये असे चांगलं आंघोळ करून यायचं, हे सगळे म्हणजे संस्कार देते असं. तुला जाता जाता त्यांना आता जाता म्हणजे माझी एकच विनंती आहे की तुम्ही उद्याचा प्रोग्राम बघा नक्की. आणि माझ्या मुलीच्या लग्नासाठी एकदम म्हणजे मस्त एकदम सर्व म्हणजे तुम्ही माझी माणसं आहेत ना, म्हणून माझ्या मुलीला तुमच्यामध्ये येऊन, तुम्ही माझ्यामध्ये येऊन माझ्या मुलीचं चांगलं करते, तर तुम्ही सर्वांनी माझ्या मुलीला आशीर्वाद द्यायला या. मम्मी आमचं खोटं नाव काय आहे ते विचारतात. आमचं खोटं नाव काय आहे? तुझं खोटं नाव आहे, त्याचं नाव पप्पू आहे आणि याचं नाव ताई आहे. असं म्हणजे चालीमध्ये सर्व ताई आणि पप्पूच. हिला ताईच बोलतात सर्व ताईच आणि याला पप्पूच बोलतात. नाव कोणालाच माहिती नाही. फ्रीज खूप आधी घेतलेला फ्रीज आहे. कितीला घेतला फ्रीज? ते म्हणजे आता टेल गोदरेज कंपनी टू प्रमोट अस. 7-8 वर्ष झाली. गोदरेज कंपनी म्हणजे खूप फ्रीज चांगलं आहे. म्हणजे तेव्हा म्हणजे बस बस प्रमोशन नाही करायचं. नाही करायचं. फ्रीज ऑलमोस्ट 18,000 ला असेल. तिला म्हणजे 18 का आता 22,000 होता लागली आहे. पहिला. काकू तुम्ही मुलगी खूप छान आहे, सो तिचा सगळं छान होणार. प्रियंका लव्ह यू. तिचं सगळं छान होणार. ते सगळं छानच होतं. मी वडा सांबार आणि गुलाबजामुन बनवले होते, तेव्हा तुम्ही त्याला रिप्लाय दिला तेव्हा मला खूप आनंद झाला. हो, तुम्ही जे रेसिपी पाठवता ना मम्मी आणि मी, आम्ही सर्व चेक करतो आणि खूप छान असतात तुमच्या रेसिपी. मी म्हणते काय, माझ्यापेक्षा पण मस्त झालंय तुमचं. हो, कोणकोणते म्हणजे खूप छान असतात. फोटो बघून तर आमच्यापेक्षा चांगले रेसिपी मी असं कधी तुमच्याकडे बोललीच बनतात. नाही की हे बरोबर नाही झाले, ते बरोबर नाही झाले. एकदम म्हणजे असं मस्त दिसतं.
एकदम छान होतात रेसिपी तुमची पण. म्हणजे अशी तुम्ही म्हणजे बनवायचं तन्वी प्रयत्न करा. सागवेकर नाव घे. तन्वी सागवेकर, नमस्ते. माझं नाव ओमकार, ताईचं नाव प्रियांका, मम्मीचं नाव स्मिता. स्मिता आणि शुभांगी के. पप्पाचं नाव सुभाष. आणि आमच्या दिलचं नाव दीप. दीप. आय थिंक आम्ही एंड नाही करू आणि तुम्ही एंड नाही करणार, पण बॅटरी लो झाल्यावर ना हा सेशन एंड होणार आहे ऑटोमॅटिकली. आज असंच घडणार आहे बहुतेक. हा तर आय थिंक बॅटरी लोचा सिग्नल येतोय, हा वेळ आला असेल अजूनपर्यंत, पण आम्ही नेग्लेक्ट करतो. तुम्ही माझ्या मुलांना आय खूप थिंक आवडतं. मला चार्जर अटॅच करावं लागेल कॅमेराला. नाही होणार. मसाला चहा दाखवा. मसाला चहा दाखवा. चहाची रेसिपी आय थिंक की बिगनर साठी तर मला पर्सनली अशी पण वेळ होती की मला भात पण बनवता येत नव्हतं. मग मी अशी पण कंडिशन्स आहेत की माणसांना तो व्हाईट भात पण कसं शिजवतात ना त्याच्यात पण प्रॉब्लेम येतो, पण कोण माणसं विचारू नाही शकत. मला ऍक्च्युली कधी कधी चाय पण बनवायला यायची नाही. तर आय थिंक बेसिक रेसिपी पण टाकले पाहिजे रेसिपी शो मध्ये, की हाऊ टू प्रिपेअर टी कॉफी और हाऊ टू प्रिपेअर व्हाईट राईस ब्राऊन राईस कसं बनवलं जातं तेही कॉन्सेप्ट टाकला पाहिजे. कारण मी पण एक वेळ अशी होती 5 वर्ष पहिलं की काहीच बनवता येत नव्हतं. सर्व बिगनर्स असतात. ब्राऊन राईसची मी रेसिपी टाकलेली आहे. ब्राऊन राईस असं ना, म्हणजे ते बोलतात की बेसिक पण टाकली पाहिजे. रेसिपी टाकली म्हणजे भात कसा बनवायचा. अच्छा. तसं. एकदा भेटायचं आहे आता तुम्ही. आता एकदम 12 नोव्हेंबरलाच हा आणि ते आता एक सांगतो, त्याच्यानंतर ना आम्ही खूप सारे अपॉर्च्युनिटी, आता खूप सारे असे इव्हेंट्स काढू की तुम्ही मम्मीला भेटू शकता. आता खूप आम्हाला म्हणजे आता टाइम. तुम्हाला मी वेट करायला नाही देणार. म्हणजे कसं तुम्ही बोलाल ना तर तुम्ही लगेच इथे हजरच होणार, असंच आम्ही आता करणार आहे. हा, तुम्ही meetup कधी ठेवू. पण तुम्ही भेटू शकता मला. मीटअप आता पुढच्या वर्षापासून आम्ही आय थिंक 5-6 वेळा आता मीटअप ठेवलाच पाहिजे एका वर्षात. माझं नाव प्रियांका. लो बॅटरी खूप लो झाली. आता ते आपोआप कसं थंड होणार आहे. 8%. आता फक्त 8% बॅटरी राहिली. मला गोल चपाती येत नाही बनवायला. प्रॉब्लेम नाही, त्याचं काही टेन्शन नाही घ्यायचं. ते गोल आकार असतो ना ते सरळ हे करायचं. ताट असतं. हा, ते ताट गोल. असतं ना ते त्याच्यावर मारायचं. म्हणजे आपण पुऱ्या काढतो ना त्या पद्धतीने ते काढायचं. झाली आपली गोल चपाती. हा, टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन नाही घ्यायचं. नो टेन्शन. जिजूचं नाव काय टेन्शन आहे? आलं तर आपलं मी आहे, आपल्या काकीला विचारायचं. जिजूचं नाव दिनेश मयेकर. दिनेश प्रकाश मयेकर. पप्पू तुला ते पण आता बघत असतील. पप्पू तुला कधी चष्मा लागेल? बघूला चष्मा नाही लागणार. मला चष्मा नाही कारण आहे लागणार. ना तो खूप आपला मी खूप काळजी घेतो माझी. काळजी स्वतःची खूप घेतो. अजून काय कमेंट्स, अजून काय क्वेश्चन्स? मी सगळ्यांना सगळे काही पदार्थ जमेल नसेल तर शुभांगीची रेसिपी बघा जमतील. ही कमेंट असे म्हणजे आपले माणसं असे कोणकोणती माणसं खूप चांगले चांगले कमेंट, एवढे कमेंट चांगले लिहितात की ना आम्हाला ऐकूनच असं खूप चांगलं छान वाटतं. असे खूप सारे कमेंट्स खूप चांगले लिहिले. मस्त कमेंट येतात, त्याच्यामुळे कसं म्हणजे आवड येते अजून. ताई हाय, तुम्ही मला येत नसलेलं पण मला येतं. हाय, तुम्ही खूप छान बोलता, आईसारखे वाटतं. आता तुम्हाला जेवण बनवून देते म्हटल्यावर मी आईच आहे ना. एक सेशन ओनली फॉर बिगनर्स ठेवा. हा हा बरोबर, बिगनर साठी ठेवलंच पाहिजे. एक वेळ मी पण बिगनरच होतो. एनी मोर कमेंट्स? अजून काय कमेंट्स? 46 लाईव्ह आहेत अजून. नानकटाई दाखवा आणि कोल्हापुरी मटण दाखवा. नानकटाई बनवून दाखवलेली आहे मी. आणि मटनची रेसिपी दाखवा. आणि जे काय फेवरेट डिशेस असतील ना ते सर्व तुम्हाला भेटतील ताईच्या लग्नाच्या नंतर. सगळं A to Z तुम्ही जेवढं बोलाल ना तेवढं मी करणार. आता म्हणजे थोडी बिझी आहे. सर्वात बेस्ट जर तुम्हाला रेसिपी बघायला भेटतील तर ते रत्नागिरीची भेटतील. आणि जे ओपन एअर मध्ये जे बनवले जातात, ओपन ॲटमॉस्फिअर मध्ये, ओपन आणि एन्व्हायरमेंट रत्नागिरीला मध्ये, गेल्यावर आहे ना मी बाहेर चूल बनवूनच सगळं मी करणार आहे. जे नॅचरली आम्ही घरी, चुलीवरच करणार. नथिंग आर्टिफिशियल. ऍक्च्युली आम्ही काहीच आर्टिफिशियल अजूनपर्यंत पण काही केलं नाही. आणि जे नॅचरली गावी कसे बनवलं जातं चुलीवरती, जे आमचे नॅचरल चूल आहे त्याच्यावरती तुम्हाला सर्व बघायला भेटेल. म्हणजे आम्ही कुठे पण माझ्या रिश्तेदार माणसाकडे जर कशी नातेवाईक माणसाकडे कुठे गेली ना तर तिकडे पण मी तुम्हाला ते म्हणजे असं बाहेर चुलीवर करूनच दाखवणार. असे मी आता व्हिडिओ करणार आहे, तुम्हाला दाखवणारच. मुलं बाहेर वाट बघतायत, तर काकीने दरवाजा कशाला बंद केलाय. म्हणते सर्व बाहेरच थांबले. सर्व बाहेर थांबले.
मी झोपलेली असली सकाळी ना तरी पण येऊ नाही ना अशी उशाला बसतात माझ्या चार्जर उशाला बसतात बघ आता अशी वेळ आली आहे ना उठणार, काकी की कधी उठणार. एक्सटेन्शन बोर्ड लावायची वेळ आली आहे. आय थिंक चार्जर संपण्यापेक्षा आपल्याला पण डिस्टर्ब नाही केलं पाहिजे चार्जर. दिल बोल. दिल. काय पण आता चार्जर अटॅच केलाय, आता व्हिडिओ बंद नाही होणार. बस. म्हणजे कसं अचानक आपलं बंद व्हायला नको. आपण खुशी खुशीने आपलं एक दुसऱ्याला बाय बोलून आपलं प्रोग्राम झाला तर चांगलं वाटतं. प्रोग्राम म्हणजे आपले हे झालं तर हे असं मध्ये मध्ये मला बोलायला समजत नाही. हा हिंदी खूप मस्त बोलतो, खूप मस्त. पप्पू जेवण बनवायला येतं का? जेवण काय बिर्याणी पण बनवायला येते मला. टायमिंग लावतो. मी टायमिंग लावून म्हणजे मी अजून पण शिकतोच आहे. मम्मीसारखी एक्सपर्ट नाही अजून. मी पण चिपळूणची आहे म्हणून मला खूप अभिमान वाटतो. तुम्हाला आमचा अभिमान वाटतो आणि आम्हाला तुमचा अभिमान वाटते. तुमचा वाटतो. आणि तुमच्या रेसिपी खूप छान असतात. घरातल्या घरात आपलं घरगुती. आणि मी पण तुम्हाला आमची तिघांकडून एकच सजेशन असेल की तुम्ही तुमच्या घरातच सर्व बनवून खावा. ते पाणीपुरी का असो किंवा सँडविच का असो किंवा चायनीज का असो, घरीच बनवून खावा तुम्ही सर्व सर्व. रेसिपी माझ्या बनलेल्या आहेत तर बाहेरचे- तुम्ही बघून आहे ना, तुम्ही घरी बनवा. बाहेरच्या गोष्टी आणि चांगल्या घरी असतात खा. का? बाहेरच्या गोष्टी बाहेरच्या चांगल्या गोष्टी असतात. चांगल्या नसतात. तुम्हाला बोलणार नाही कोण की त्याच्यामध्ये अजिनोमोटो वापरलंय म्हणून. ते टेस्टिंगला आहे ना ते लोक वापरतातच. पण रॉ असं आहे. मटेरियल्स पण चांगले नसतात. आम्ही तर बाहेरचं 1.5-2 वर्षापासून सोडलंय खायचं. एकदम मस्त हेल्दी आहेत दोघं पण माझी मुलं. आणि कमेंट्स, ताई तुम्ही अशा गोड गोड पदार्थ बनव यासाठी थँक्यू. तुला थँक्यू बोलले. मला थँक्यू. मी रत्नागिरीचे आहे पण मला सगळे जेवण येत नाही. मी सांगीन ताई दाखवाल का? हो, तुम्ही जे रेसिपी सांगाल ते आम्ही वेळ काढून बनवत जाऊ. माझ्या ताईचे नाव घ्या, शीतल धुरी. शीतल धुरी, नमस्ते. हा तुम्ही कोणती तुम्हाला रेसिपी पाहिजे ना ती तुम्ही सांगा फक्त मला. मी बनवेन. लग्न कधी? 12 नोव्हेंबरला लग्न आहे. काकी तुम्ही कधी जेवणार? व्हिडिओ जसा संपला ना तसं पाठी ताट रेडी आहे. ताट रेडी म्हणजे वाढलेला नाही, आम्ही लगेच घेऊन म्हणजे जाऊ. कसं टोप वगैरे असं समोर घेऊन आम्ही गोल बसतो आणि जेवतो. ते पण आम्ही तुम्हाला आमच्या ब्लॉग मध्ये कधीतरी दाखवू एकदम टाइम काढून. काकू तुम्ही झी मराठीवर येणार ना? हो, हो, उद्या उद्या फिक्स आहे. उद्या 1:30 उद्या वाजता 1:30 वाजता. झी मराठी. त्याच्यासाठीच आज आम्ही आलो तुमच्या समोर. ते दोन ते जे गुड न्यूज होती सांगण्यासाठी. त्यामध्ये ही सेकंड गुड न्यूज होती. फर्स्ट गुड न्यूज, ताईचं लग्न 12 नोव्हेंबर संडे दादर. आणि त्याची डिटेल्ड इन्फॉर्मेशन तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबरवर आम्ही तुम्हाला पाठवू. मस्त 4 वाजता तुम्ही हजर व्हायचं आहे हॉलमध्ये. काकू मसालाचा कढी दाखव. दिल मसाला झोपली चाय का? कढी दाखव. दिल झोपली नाही. दिल आमचं सर्व सामान असतं ना वरती कपाट बिबाटवर, ते सर्व खाली पाडते आता. आता तिला आता तिला मूड आलाय. आता ती एनर्जी झाली आणि तिला. आता पप्पा आले ना. हा, आता तिला एनर्जी आली आहे. ती सर्व आता खेळत बसते आणि सर्व आमच्या अंगावरून आता ती नाचत उद्या बसते. सकाळपर्यंत खेळत बसणार ती. ती झोपत नाही रात्रीची. मग जेवण दाखवा ना प्लीज. जेवण बघायचं तुम्हाला, पण आता लाईव्ह सेशन तो कॅमेरा मी स्टँडवरून हलवू नाही शकत. माझ्या मुलीचे नाव घ्या, सलोनी सावंत. सलोनी सावंत, नमस्ते. नाव वी विल प्ले अ गेम. उलटे मी 20 सेकंड मोजतो आणि 20 सेकंड झाल्यानंतर ऑटोमॅटिकली हा बंद होणार. हा, नवीन गेम. नवीन गेम. मोज उलट. 20, 19, 18. तुम्हाला काय कमेंट्स असतील तर विचारा, ताई रिप्लाय दे. 17, 16, 15, 14, तुमच्या रेसिपी 13, मला करायला जमतात. 12, 11, मस्त 10, बनवा. छान. 9, 8, आणि आम्हाला पण पाठवा 7, व्हॉट्सअप नंबरवर. 6, मम्मीला बघायला खूप आवडतात तसं. 4, तुम्ही बनवलेलं. 3, 2, बाय. 1. बाय. गुड नाईट. आणि अजून Bye. पण 3, 2, 1 बाय. आणि अजून पण कोणी लाईक नाही केलं तर व्हिडिओला लाईक करा. आणि उद्या आणि नक्की टीव्हीवर बघा. अजून जेवढे पण तुम्ही व्हिडिओ बघाल, माझ्याकडून एक पर्सनली एक्सपेक्टेशन आहे तुमच्याकडे की तुम्ही जेवढे व्हिडिओ बघाल ना त्याला लाईक करा आणि शेअर करा, कारण आम्हाला युट्यूब पासून प्लस पॉईंट भेटतात त्याचे. गुड नाईट, बाय. थँक्यू night. फॉर युअर बाय. सपोर्ट. परत आहे. हो, नक्की. आणि लग्नाला या आणि उद्याचा शो बघा. हा, नंतर लाईव्ह येऊ, नाही तर लाईव्ह येणार नाही.
लाईव्ह येणार तुम्ही लग्नाला या. तुम्ही बोलवाल तेव्हा लाईव्ह येऊ आम्ही चला आता पण बाय पहिलं लग्नाला या. आता परत 20 सेकंड मोजू का उलट नाही ना बाय. बाय बाय. फिनिश